मृदुला तुम्ही म्यूट आहात. चालू करा आणि मृदुला तो मोठ कळवा. म्यूट आहेस. हा. हरिओम. हरिओम. सर्वप्रथम घंटाळे मित्रमंडळाच्या प्रथेप्रमाणे एक प्रणवोच्चार करून आपण आजच्या या वेबिनारची सुरुवात करूया. त्यासाठी सर्वांनी सुखावं अशी बैठक स्थिती घ्यायची आहे. डोळे मिटून घ्यायचे. पाठकणा मान समस्थिती. प्रणवोच्चार करण्यासाठी संपूर्ण श्वास बाहेर सोडून द्यायचा. खोलवर दीर्घ श्वास भरून घ्यायचा. हरिओम. मी डॉक्टर मृदुला चौधरी, घंटाळे मित्रमंडळाची कार्यवाह, आज या वेबिनारला उपस्थित असणाऱ्या सर्वांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करते. वेबिनारला सुरुवात करण्यापूर्वी हे वेबिनार ज्या निमित्ताने आयोजित केलेले आहे, घंटाळे मित्रमंडळाचे संस्थापक गुरुवर्य योगाचार्य श्रीकृष्ण व्यवहारे यांना विनम्र अभिवादन. 24 ऑगस्ट 2019 रोजी गुरुवर्य अण्णा उर्फ योगाचार्य श्रीकृष्ण व्यवहारे हे इहलोक सोडून गेले, परंतु आज संस्था आणि कार्याच्या रूपाने ते आपणा सर्वांमध्ये सतत असतातच. आज त्यांचा चतुर्थ पुण्यस्मरण दिन आहे. त्यांना नेहमी आवडत असे की सगळ्या योगाच्या विषयामध्ये सतत पुढे जात राहावं, काहीतरी प्रबोधन होत राहावं, सगळ्या शिक्षकांना नवीन काहीतरी मिळत राहावं, त्यावर चर्चा होत राहावी असं नेहमी अण्णांना वाटत असे. आणि त्या दृष्टीने आज आपण एक छान प्रबोधनपर असं वेबिनार आयोजित केलेलं आहे. त्याचा विषय आहे योगिक ग्रंथ आणि त्यांचा जीवन संघर्ष, जीवन संदर्भ. आणि या वेबिनारसाठी आपल्याला उत्तम असे वक्ते आज लाभलेले आहेत. 3 वक्ते आज आपल्याला इथे लाभलेले आहेत. प्रथम जे असेल व्याख्यान त्यासाठी डॉक्टर मधुसूदन पेन्न, कवी कुलगुरू कालिदास रामटेक विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत. दुसरं जे पुष्प असेल ते बिहार स्कूल ऑफ योग येथील स्वामी शिवध्यानम यांचं असेल. आणि तिसरं पुष्प असेल ते डॉक्टर मनमथ घरोटे लोणावळा योग इन्स्टिट्यूटचे त्यांचं असेल. तर आता आपण आपल्या कार्यक्रमाच्या हळूहळू पुढे जाण्यासाठी सर्वप्रथम मंडळाचे जे कार्याध्यक्ष आहेत श्री निनाथदादा आठले यांना मी विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी प्रास्ताविक करावा. निनाथदादा. हरिओम. थोडं माझं प्रास्ताविक 3-4 मिनिटापेक्षा लांब जाईल सुद्धा, कारण मंडळाचा 58 वर्षाचा इतिहास हा थोडा आपल्या समोर मांडायला लागणार आहे. आणि मुख्यतः ज्या गुरुवर्य अण्णांनी हे मंडळ स्थापन केलं 1965 साली, 26 जानेवारी 1962 साली, इथपासूनचा काही त्यांचा महत्वाचा भाग जो आहे बंदीजनांसाठी योग, हा बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे किंवा नसावा, म्हणून तो मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याच्यामध्ये काही तारखा आणि सगळं द्यायला लागेल, त्याच्यामुळे एखादा वेळ लागेल. तर मी सुरुवात करतो. पहिल्यांदा गुरुवर्य अण्णांना स्मरण करतो. त्यांचे गुरु काबा सहस्रबुद्धे गुरुजी योगाचार्य यांचं स्मरण करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. घंटाळे मित्र मंडळ 26 जानेवारी 1965 साली चालू झालं. ते प्रथम फक्त सामाजिक कार्यक्रम, सामाजिक लोकांसाठी कार्यक्रम करण्यासाठी होत होतं. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, वसंत व्याख्यानमाला किंवा बाकीचे काही विषय असायचे त्या संदर्भात होतं. परंतु गुरुवर्य अण्णांना अल्सरची उलटी झाली आणि त्यांच्या मनामध्ये वैफल्य आलं आणि त्यानंतर त्याच वेळेला त्यांना डॉक्टर योगाचार्य काबा सहस्रबुद्धे गुरुजी भेटले आणि अण्णा योगाकडे वळले. तोपर्यंत मंडळात योग विभाग नव्हता. तो जानेवारी 1971 साली काबा सहस्रबुद्धे गुरुजी यांच्या
ह्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू करण्यात आला आणि त्याच्याबरोबर त्यावेळचे जे अण्णांचे साथीदार होते त्यासनी सर्वांनी त्याला सहमती दिली आणि तो चालू झाला. आणि आज त्याचंच फळ म्हणून मंडळाचं सगळं काम जवळजवळ 95% वरती किंवा 99% काम हे योगालाच वाहिलेलं असतंय. मुळात 1971 साली उलटी झाल्यावर अण्णा खूप अल्सरच्या ह्याच्यामधनं ऑपरेशन किंवा सगळं ट्रीटमेंट नंतर बाहेर आले आणि थोडे वैफल्यग्रस्त होते. परंतु त्याच वेळेला त्यावेळेला राजेश खन्नाचा एक बऱ्याच जणांना आठवत असेल आनंदा सिनेमा पडद्यावर आला होता. तो त्यांनी त्यांच्या कुटुंबासोबत पाहिला. ज्या माणसाचं आयुष्य 6 महिनेच होतं त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःचं आयुष्य बाकीच्या लोकांना मनोरंजन करण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी वेचलं आणि त्यातनं स्फूर्ती घेत अण्णा काबा ससुरते गुरुजींच्या मागे लागून आपल्या इथे योग विभाग घंटाळी मित्र मंडळातर्फे चालू करण्यात आला. आणि पुढचं जे कार्य आहे त्यातलं मी जे सांगितलं की सगळ्यात महत्वाचं कार्य जे घंटाळी मित्र मंडळाला एक नाव मिळवून दिलं ते होतं बंदीजनांसाठी योग. हा जगातला पहिला प्रयोग घंटाळी मित्र मंडळाने केला आहे. याबद्दल आपल्या सर्वांना अभिमान असला पाहिजे आणि तो असायलाच पाहिजे. काही जणांना ह्याची माहिती नसेल परंतु सुरुवात झाली बघा अण्णांनी योगाकडे वळले 71 साली आणि पहिला जो 5 वर्षामध्ये त्यांचा जो प्रवास होता योग मार्गावरील त्याच्यामध्ये त्यांना हा विचार सुचला होता. हेच महत्वाचं होतं. इतके वर्ष बाकीचे लोक त्याच्यामध्ये कार्यरत होते परंतु बंदीजनांसाठी योग हा मुळी डोक्यात विचार येणं हीच मोठी केवढी त्यांची विजनरी होती. मी नेहमी सांगतो की अण्णांचं जे काम होतं ते कायम पुढच्या बघत आयुष्यात पुढे काय होणार आहे ह्याचा आढावा घेत कालसापेक्षप्रमाणे ते पुढे वावरत होते. आता ह्या बंदीजनांसाठी योग जो होता हा सुरुवात झाली होती ठाण्यातील सेंट्रल जेल आहे तिथे साधारण 4 जानेवारी 1976 ते 18 जानेवारी 1976 या कालावधीत 80 बंदीजनांसाठी काही अण्णांच्या बरोबरचे त्यांचे त्यावेळचे जे योग शिक्षक झालेले होते त्यांची नावं मी वाचून दाखवतो कारण त्यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या बरोबरचे सहसंस्थापक राजाभाऊ वाडेकर, नंतर भैयू कुलकर्णी, अशोक देशपांडे, रामभाऊ जोशी, विनायकराव मोडक असे 5-6 जण होते. आणि 80 बंदीजनांना सतत 2 आठवडे हे योगाचं मार्गदर्शन केलं. 4 जानेवारी 1976 ते 18 जानेवारी 1976 आणि त्याची समाप्ती 18 जानेवारीला झाली. त्यानंतर ते दूरदर्शनवर त्याचं वृत्त आलं. नंतर दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये ते छापून आलं. त्यानंतर एक बंदीजनांमध्ये एक थोडी कळत चळवळ चालू झाली की आता वर्ग बंद झाला पण आम्हाला तर योग शिकायचा आहे आणि त्याच्यासाठी काय करायचं. तर त्याच वेळेला अण्णांच्या पण डोक्यात येत होतं की बंदीजनांना आपण योग शिक्षक केलं तर आपल्याला तिथे जायला लागणार नाही सारखं आणि बंदीजन जे योग शिक्षक बनतील तेच मुळी पुढे हा प्रसार करतील. हा मोठा उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर आला आणि त्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं टाकायला सुरुवात केली. सरकारी मान्यता ज्या मिळवाव्या लागतात त्या मिळवल्या आणि सागर येथील इंडियन इन्स्टिट्यूटचे डॉक्टर कालिदास जोशी यांच्या मार्गदर्शनाने खाली एक अभ्यासक्रम त्यांनी आखला 3 महिन्याचा आणि 13 योग बंदीजनांसाठी योग वर्ग चालू करण्यात आले. म्हणजे त्यांना योग शिक्षक. ती तारीख होती महात्मा गांधींचा जो जन्मदिवस असतो 2 ऑक्टोबर 1976 आणि तिथपासून तो बंदीजनांसाठी योग चालू झाला. त्याच्यामध्ये जे आता आपण योग संस्कार वर्गामध्ये जी हे घेतो विषय तेच विषय तेथे पुढे घेण्यात आले आणि हा 3 जणांचा हा जो हे होता उपक्रम तो 2/1/1977 रोजी 3 महिन्यानंतर या
बंदीजनांचा योग संपला. त्यांची लेखी तोंडी परीक्षा, आसनांची प्रात्यक्षिक व बाकीच्या गोष्टी सगळ्या घेण्यात आल्या, ज्या सागर युनिव्हर्सिटीचे कालिदास जोशी यांनी आखल्या होत्या त्याप्रमाणे. आणि त्या 13 बंदीजनामध्ये 9 जण सक्त मजुरीची शिक्षा भोगणारे हे होते, कैदी होते, बंदीजन होते. आणि ह्या 13 पैकी 8 जणांना फर्स्ट क्लास मिळाला. उरलेले 5 जण त्याच्यामध्ये पास झाले. आणि ही बातमी त्यावेळेच्या सगळ्या त्यावेळच्या दूरदर्शन मध्ये आली. आणि त्यानंतर टाइम्स ऑफ इंडिया, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता व काय इव्हिनिंग न्यूज किंवा जे काही इतर वर्तमानपत्र होते ह्याच्यामध्ये त्याची दखल घेतली गेली. आणि हा पुढे नुसतं ते आपण 13 बंदीजनांना योग शिक्षक केलं हे इथेच थांबण्यासाठी नव्हतं. ते 13 बंदीजन हे वेगवेगळ्या तुरुंगात जाऊन त्यांनी तिथे वेगवेगळ्या तुरुंगामध्ये जाऊन तिथल्या बंदीजनांना योग शिकवावा, हा पुढचा दृष्टिकोन सुद्धा त्यांच्यामध्ये होता. त्याप्रमाणे पुण्यातील येरोडा, पैठण, नंतर धुळे, ठाणे आणि बाकीच्या ठिकाणी हे योग वर्ग, हे जे योग शिक्षक 13 झाले होते त्यातले बाकीच्या ठिकाणी गेले. आणि बाकीच्या ठिकाणी हा जो योग शिक्षक योग शिकवण्याचा, बंदीजनांसाठी योग शिकवण्याचा प्रकल्प होता तो पुढे तसाच चालू ठेवण्यात आला. ह्याच्यामध्ये एकच दुर्दैवाची गोष्ट होती की सरकारने त्यावेळेच्या शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री ते राम देवताळे म्हणून त्याचे कारागृह मंत्री होते, त्यांनी तो सुरुवातीला पाठिंबा दिला होता. परंतु नंतर सरकार बदलल्यानंतर पुढे पाहिजे तसा प्रतिसाद न मिळत राहिल्यामुळे मंडळाने त्यातनं आपलं स्वतःचं अंग थोड्या रीतीने बाजूला झालं. ही माहिती देण्याचं कारण एकच आहे की लोकांना फक्त किरण बेदी आठवते. मॅगॅसेसे अवॉर्ड मिळालं, त्यांनी तिहार जेलमध्ये योग चालू केला. परंतु खरं श्रेय हे योगाचार्य अण्णा व्यवहारे यांनाच जातं, ज्या माणसांनी फक्त योग क्षेत्रात प्रवेश करून 5 वर्षच झाली होती, त्यांनी हे सगळं केलं. त्यामुळे आज बंदीजनांसाठी योग किंवा हे सगळे प्रकार सगळीकडे चालू आहेत आता. आणि त्याचा गवगवा त्यावेळचे काबा संतोषकरांचे सत्यानंद सरस्वती जे त्यांचे गुरु होते त्यांनी अण्णांचं हे काम बघून त्यांना योगाचार्य ही पदवी दिली. आणि पुढे अण्णांचं कार्य आहे ते 78-82ची संमेलन हे पुढची संमेलन हे अनेक त्यांनी घेतली. आणि त्यांनी स्वतःचं आयुष्य हे फक्त योगासाठी वेचलं. त्यांनी वयाच्या 54व्या वर्षी वेस्टर्न रेल्वे मधली स्वतःची नोकरी सोडली, व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतलं आणि मंडळासाठी पूर्णपणे त्यांनी झोकून दिलं. आणि त्याच्यामधनं त्यांनी ते तयार केले. मी सांगतो की माझ्यासारखे किंवा आणखी इथे सगळे जे आपले योग शिक्षक उपस्थित आहेत हे आम्ही जपमाळ्यातले एक मणी आहोत खरे बघायला गेलं तर. आणि हा सगळ्यांना हे सगळे आज इथे आहेत. हे टीम वर्क अण्णा तर पुण्यतिथी 4 दिवसापूर्वीच झाली 24 तारखेला. परंतु आम्ही सर्व तिथे जमलो होतो आणि हे जमून ठेवण्याचं सूत्र जे आहे ते त्यांनी व्यवस्थित केलं होतं. आम्ही मणी कुठल्या नंबरचे होते कोणालाही माहित नाहीये, परंतु जोडून ठेवलेले मात्र त्यांनीच येते ह्या बाबतीमध्ये. मला वाटतं आपला जास्ती वेळ घेतला. फक्त मंडळाचं एक मोठं कार्य जे काही वेळा लोकांच्या समोर येत नाही ते मांडण्याचा मी प्रयत्न केला. ह्याच्या पुढचं सूत्र मृदुला चौधरी यांच्याकडे. धन्यवाद निनाद दादा. यापुढे मंडळाच्या अध्यक्षा सुजाता भिडे यांना मी विनंती करते, त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत मांडा. हरिओम. आजच्या वेबिनार प्रसंगी ऑनलाईन उपस्थित मान्यवर श्रोते तसंच मान्यवर प्रमुख वक्ते डॉक्टर मधुसूदन पेन्ना सर, स्वामी शिवध्यानमजी आणि डॉक्टर मनमथ घरोटे या सर्वांचं अध्यक्ष या नात्याने मनापासून स्वागत करते आणि त्यांना मनापासून नमस्कार करते. माझं मनोगत व्यक्त करण्यापूर्वी गुरुवर्य अण्णांचं प्रथम स्मरण. तस्मै श्री गुरवे नमः. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2019 कृष्ण जन्माष्टमीचा दिवस.
आमचे गुरुवर्य श्रीकृष्ण व्यवहारे तथा अण्णा कृष्ण तत्वामध्ये विलीन झाले. अतिशय धक्कादायक अशी बातमी होती ती. हा त्यांचा 4th स्मृती दिवस आहे. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले नेहमी म्हणत की जन्मदिवस असो किंवा पुण्यस्मरण असो, त्या व्यक्तीच्या छान आठवणी सांगणं, त्यांचे विचार सांगणं, त्यांचा कार्यकर्तृत्व इतरांना सांगणं, त्या व्यक्तीला आवडणाऱ्या विषयाविषयी बोलणं आणि त्यांचे विचार इतरांसमोर सहभागाने वाटणं म्हणजे त्या व्यक्तीचा तो दिवस साजरा करण्यासारखं आहे. श्रोतेहो, घडणं आणि घडवणं ही गुरु आणि शिष्य ह्यांच्यामध्ये चालणारी अखंड अशी प्रक्रिया आहे. घडवणारा गुरु असतो आणि घडणारा शिष्य असतो. गुरुवर्य अण्णांनी घंटाळी मित्रमंडळाच्या योग शिक्षकांची जी मोठ बांधली आहे, ह्या सर्व योग शिक्षकांना अक्षरशः घडवलंय, त्यांचं व्यक्तिमत्व फुलवलंय. अण्णांचं योग क्षेत्रातलं काम अफाट होतं, आता निनाददादांनी सांगितलंच. त्यांचं संघटन कौशल्य, त्यांची तत्वनिष्ठता, त्यांची शिस्त ही प्रचंड प्रमाणामध्ये होती आणि ती इतरांनाही त्या शिस्तीतच ते काम करायला लावत. आणि ही शिस्त जोपासत त्यांनी घंटाळी मित्रमंडळाचं योग कार्य मंडळाच्या पायाभरणीपासून ते सोनेरी कळसापर्यंत नेऊन ठेवलं. अर्थात ह्या पायाभरणीच्या काळामध्ये अनेक लोकांचा हातभार लागला. इथे मला आवर्जून आठवण ठेवावीशी वाटते ती म्हणजे त्यांचे कुटुंबीय आणि आमच्या गुरुमा अण्णांच्या पत्नी सुलभाताई व्यवहारे यांची आठवण ठेवणं हे अतिशय महत्वाचं आहे. अण्णांच्या योग कार्यामध्ये त्यांनी 2 तत्व अतिशय छान तऱ्हेने जोपासली. एक म्हणजे कर्मयोग आणि दुसरं वसुधैव कुटुंबकम. ह्या 2 तत्वावर त्यांचा भर होता. ते नेहमी म्हणत कर्मयोग हा केलाच पाहिजे, त्याच्यामुळे संस्था उभी राहते. कर्मयोग हा सर्वांसाठी आहे, तिथे श्रेष्ठ कनिष्ठ असं काहीही नाही. आणि म्हणूनच मला इथे उल्लेख करावासा वाटतो की परमपूज्य निरंजनानंद सरस्वती यांनी अण्णांच्या कर्मसन्यास सोहळा प्रसंगी त्यांना जी स्वामी सत्यकर्मानंद ही उपाधी दिली, ही अतिशय सार्थ अशी आहे. परमेश्वर कृपेने अण्णांचा सहवास, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला अनेक वर्ष लाभलं. मी जवळजवळ 32-33 वर्ष आहे, असे अनेक योग शिक्षक असतील. त्यांनी दिलेला हा योग कार्याचा वसा त्यांच्याच आशीर्वादाने आमच्या मंडळाचे सर्व योग शिक्षक एकत्रितपणे पुढे नेत आहेत आणि नेत राहतील, यात अजिबात शंका नाही. अण्णांच्या स्मृतीप्रित्यर्थ जे वेबिनार आयोजित करण्यात आलं आहे, त्या वेबिनार मध्ये योग क्षेत्रातील दिग्गज मंडळी आज इथे मार्गदर्शनासाठी त्यांना बोलवलेलं आहे. ते आपल्याला उत्तम असं मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यामुळे आजचं हे वेबिनार अविस्मरणीय असं ठरणार आहे, यात शंका नाही. या वेबिनारचं संपूर्ण वृत्त जे आहे सचित्र योगतरंग मासिकात येणार आहे, तेव्हा संपादक या नात्याने मी आपल्याला नेहमीप्रमाणे विनंती करते की योगतरंग मासिक वाचा, वर्गणीदार व्हा, इतरांनाही वर्गणीदार करून घ्या. पुन्हा एकदा पुढे सुरू होणाऱ्या कार्यक्रमाला अध्यक्ष या नात्याने शुभेच्छा देते आणि या पुढचा जे काही कार्यक्रम आहे ती सूत्र डॉक्टर मृदुला चौधरी आमच्या कार्यवाह यांच्याकडे सुपूर्त करते आणि इथे थांबते. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. धन्यवाद सुजाताताई. यापुढे घंटाळी मित्र मंडळाचे योग विभाग प्रमुख श्री श्रीकृष्ण म्हस्कर गुरुजी यांना मी विनंती करते, त्यांनी आजच्या विषयाबद्दल संकल्पना विस्तार करावा. हरिओम. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. 4th पुण्यस्मरणानिमित्त आपण हे वेबिनार व्हर्च्युअली आयोजित केलेलं आहे. याचं कारण हल्ली प्रत्यक्षात लोकांना यायला काय समजत नाही, मला काय डिफिकल्टी आहे, परंतु प्रत्यक्ष येणं हे केव्हाही जास्ती चांगलं असतं. पण सगळ्याच गोष्टी घरात समोर बसल्या बसल्या मिळवणं ही जी काही सवय लागली गेले 3 वर्ष, ती आता हळूहळू कुठेतरी कमी करायची आवश्यकता असं मला वाटतं. त्यामुळे 5व्या वर्षीचं जे स्मरण असणार आहे
ते निश्चितपणे स्वयं मंदिरमध्ये प्रत्यक्ष होणार आहे आणि कदाचित एक दिवसात योग संमेलन घेण्याचा विचार आहे. याचं कारण असं आहे की ज्या गोष्टी समोरासमोर बसून घडतात त्याला एक वेगळी खुमारी असते. या संपूर्ण वेबिनारमध्ये पहिल्या वर्षी जेव्हा आपण पुण्यस्मरण केलं होतं तेव्हा योगामधला ऍप्लिकेशन या योग ऍप्लिकेटर म्हणून कसं काम करता येईल ही संकल्पना आपण घेतली होती. आणि त्यानंतर दरवर्षी आपण काहीतरी वेगवेगळ्या प्रकारे या संपूर्ण स्मृती दिनाचं आयोजन करत असतो. आता नीनांनी खूप विस्तृतपणे अण्णांचा आणि संपूर्ण कार्याचा आढावा घेतला. असंख्य असे प्रकल्प आहेत की जे प्रकल्प अण्णांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे राबवण्याचा प्रयत्न केला. याचं कारणच एक आहे की एका वाक्याने त्यांना संपूर्णपणे प्रेरणा मिळाली. विवेकानंदांचं वाक्य आहे, योगा शुड नॉट रिमेन ए थॉट मुवमेंट, इट शुड बी मेड सोशली रिलेव्हंट. सोशल रिलेव्हन्स म्हणजे नेमकं काय, तर समाजामध्ये हे योगाचं ज्ञान कसं पर्क्युलेट करता येईल, कसं लोकांच्या पर्यंत नेता येईल, हा त्याच्या मागचा मूळ हेतू आहे. आणि जवळपास 30 ते 35 प्रकल्प असे आहेत की जे प्रत्येक व्यवसायाच्या संदर्भात निगडीत असे प्रकल्प आहेत. आणि त्या प्रकल्पांचा लाभ झालेले, त्या प्रकल्पामध्ये सातत्य राखलेले अनेक लोक आज समाजामध्ये दिसतात. ज्या वेळेला बंदीजनांसाठी योग झाला त्यावेळेला मी कॉलेजमध्ये होतो, 76-77 साली, त्यामुळे जाणं शक्य नव्हतं. परंतु 81 पासून जेव्हा पुढची 7 ते 8 वेळेला योगाचा वर्ग ठाणे जेलमध्ये झाला त्यावेळेला मी निश्चितपणे तिथे सहभागी होतो आणि तो एक वेगळाच अनुभव होता. याचं कारण असं आहे की ट्रान्सफॉर्मेशन जे आहे ते एकदम होत नाही, त्याला वेळ द्यायला लागतो. परंतु सरकारी अनास्थेचा संबंध आल्यामुळे दुर्दैवाने तिथे फारसा काही पुढे आपला सहभाग झाला नाही. परंतु तो काही फारसा महत्त्वाचा भाग नसतो. योगाचा वापर करताना 2 प्रकारे आपण करू शकतो. एक म्हणजे कम्प्लिटली प्रॅक्टिकल इम्प्लिकेशन की जे ऍप्लिकेशन ऑफ योग या अँगलने होतं, आणि दुसरं म्हणजे प्रबोधन. याचं कारण असं की प्रबोधन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. योगामध्ये असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ आहेत, तत्वज्ञानावरती आधारलेल्या अनेक गोष्टी आहेत. परंतु ते तत्वज्ञान प्रत्यक्षात बऱ्याच वेळा असं होतं की ते तत्वज्ञान आपल्याशी काही त्याचा संबंध नाही, अशी एक सर्वसाधारण धारणा लोकांची असते की तत्वज्ञान वगैरे माझा काही भाग नाही त्याच्यामध्ये, मला आपलं आसन प्राणायाम केलेलं जास्ती आवडतं. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची, अण्णा नेहमी सांगायची, आसन प्राणायाम घेणं हे काही फार कौतुकाचं राहिलेलं नाहीये. त्या मागचं लॉजिक समजून घेणं, त्याच्या मागची भावना काय आहे, त्या मागचं तत्वज्ञान काय आहे हे समजणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांचा सतत भर प्रबोधनावरती असायचा. आणि म्हणूनच ह्या वेळची जी संकल्पना घेतलेली आहे की योगिक स्क्रिप्चर आणि इट्स रिलेव्हन्स टू द लाईफ, किंवा योगिक ग्रंथांचा आपल्या जीवनाशी संदर्भ काय आहे, ते कसे आपल्या जीवनामध्ये परिणाम करू शकतात, का ते फक्त तत्वज्ञान म्हणून एका शिंकाळ्यामध्ये राहतात असं नसतं कधी. त्यामुळे बेसिकली तत्वज्ञान जे आहे ते आपल्या जीवनामध्ये पाझरलं पाहिजे. इट शुड पर्क्युलेट इन अवर लाईफ. आणि ते कसं पाझरून घ्यायचं, कशा प्रकारे ते पर्क्युलेट करायचं, यासाठी तत्वज्ञानाचा दीर्घ अभ्यास करणं आवश्यक असतं. बऱ्याच वेळेला असं होतं की प्रॅक्टिकल चांगलं जमायला लागलं की आपल्याला वाटतं तत्वज्ञान काही आपला भाग नाही. म्हणून तसं न होता प्रॅक्टिकल आणि तत्वज्ञान दोन्हीचा संबंध, अन्योन्य संबंध नक्कीच आहे. आणि तो संबंध योग्य प्रकारे समजण्यासाठी आज आपण हे 3 मान्यवर वक्ते बोलवलेले आहेत ऑनलाईन. त्याच्यामध्ये पहिला जो भाग आहे तो पतंजली योग दर्शनाचा आहे, तो डॉक्टर पेन्ना घेणार आहेत. त्यामुळे ही संकल्पना अशा प्रकारे आहे की कन्सेप्च्युअली जेव्हा आपण क्लिअर असतो, संपूर्णपणे संकल्पना आपल्या डोक्यात बेनलेली असते, त्यावेळेला त्याचा जीवनाशी आपण संदर्भ खूप चांगल्या प्रकारे लावू शकतो. आणि जीवनामध्ये तत्वाने उतरलंच पाहिजे. नुसती प्रॅक्टिस ही काही दरवेळेला उपयुक्त असते असं नाही. त्याचा अर्थ काय होतो की प्रॅक्टिकली सगळं काही पाठ आहे पण कन्सेप्च्युअली मला काहीच माहिती नाही, असं होता कामा नये. आणि म्हणून या दृष्टीने ह्या वर्षी जी आपण संकल्पना घेतलेली आहे की म्हणजे योग्य ग्रंथांचा संदर्भ आपल्या जीवनाशी आहे. त्यामुळे आता मी याच्या पुढची सूत्र डॉक्टर मृदुला चौधरी यांच्याकडे देतो आणि त्यानंतर त्यांचा वक्त्यांचा परिचय झाला की वक्त्यांचं भाषण सुरू होईल. हरि ओम तत्सत. धन्यवाद. धन्यवाद मस्कर गुरुजी. आजचा विषय आपल्याला कशा दृष्टीने समजून घ्यायचा याबद्दल खूप छान विस्तार आपण केलेला आहे. आता आजच्या वेबिनारमध्ये प्रथम पुष्प गुंफणारे मान्यवर माननीय वाचस्पती डॉक्टर मधुसूदन पेन्न यांचा मी थोडक्यात परिचय करून देणार आहे. पेन्न सर, आपलं आजच्या या वेबिनारमध्ये मनपूर्वक स्वागत. पेन्ना सरांचा परिचय खरं तर खूप मोठा आहे. सरांचं प्रचंड कार्य आहे, अत्यंत विद्वान अशी ही व्यक्ती आहे आणि तो तरी सुद्धा थोडक्यात करून द्यायचा मी इथे प्रयत्न करणार आहे. पेन्ना सर हे नुकतेच म्हणजे गेल्या वर्षीच ते कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ येथे
माजी कुलगुरू म्हणून काम करत होते आधीपासून, आणि आताही ते तेथीलच दर्शनशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. पेन्ना सर BA ला सुवर्ण पदकाचे मानकरी, त्यानंतर MA, त्यानंतर PhD सुद्धा त्यांनी संस्कृत मध्ये केलेलं आहे, अतिशय उत्तम प्रकारे हे मिळवून. त्यानंतर विशेष म्हणजे त्यांचा तत्वज्ञानाचा प्रचंड अभ्यास आहे. भारतीय तत्वज्ञानातलेही योगशास्त्र, न्यायशास्त्र, वेदांत या सगळ्या, आणि मुळात सगळेच, पण यावर त्यांचा विशेष भर आहे. लेखन तर त्यांनी प्रचंड केलेलं आहे. आतापर्यंत त्यांनी 3 महाकाव्ये लिहिलेली आहेत, 10 लघुकाव्ये, 30 भाषांतर आणि 140 पुस्तकांचं त्यांनी संपादन केलेलं आहे विद्यापीठामध्ये. एक त्यांचं उल्लेखनीय कार्य आणि सर्वात मोठं कार्य असं म्हणता येईल ते म्हणजे त्यांनी गुलाबराव महाराज यांच्यावर जे एक महाकाव्य लिहिलेलं आहे ते फारच उत्कृष्ट असं आहे, आणि त्या कार्यास त्यांच्या साहित्य अकादमीचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. अजून एक महत्वाचं कार्य ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी जी मराठी प्राकृत भाषेत आहे, सरांनी संस्कृत मध्ये त्याचं भाषांतर केलेलं आहे. 9000 संस्कृत श्लोकांमध्ये त्यांनी केलेलं आहे. त्याला नॅशनल संस्कृत युनिव्हर्सिटी तिरुपती आंध्र प्रदेश यांच्यातर्फे डिलीट या पदवीने त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे त्यांच्या भारतीय तत्वज्ञानातील विशेष योगदानाबद्दल. त्या व्यतिरिक्त त्यांना अनेक पुरस्कारांनी आतापर्यंत सन्मानित केलेलं आहे. युवा विपश्चित, उत्कृष्ट संस्कृत पंडित, यज्ञ सुरभी, करवीर पीठातर्फे शास्त्री, तिरुमला पीठम तर्फे शास्त्र रत्नाकर, महाराष्ट्र सरकारचा साधना पुरस्कार, पंडित सातवळेकर पुरस्कार वगैरे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेत. अगदी नुकताच या महिन्यामध्ये पार्ल्याच्या न्यू एज योग इन्स्टिट्यूट तर्फे त्यांना योगरत्न पुरस्काराने सुद्धा सन्मान. त्यांना अनेक देश विदेशात यासाठी आमंत्रित केलं जातं, विविध विषयांवर व्याख्यानं देण्यासाठी. विविध जागतिक परिषदांमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. कॅनडा येथील जागतिक संस्कृत परिषदेमध्ये त्यांचा सहभाग होता. नेदरलँडला ते गेले होते. नेपाळ येथील भारतीय दूतावासात त्यांनी काम केलेलं आहे. अजून एक सरांचं वैशिष्ट्य म्हणजे सरांना 6 भाषा अतिशय उत्तम तऱ्हेने अवगत आहेत. अगदी जर्मन सुद्धा त्यामध्ये आहे. त्यामुळे विविध देशांशी सुद्धा ते खूप चांगल्या प्रकारे कोऑर्डिनेट करू शकतात. त्यानंतर त्यांनी त्यांच्या आता काही DVD सुद्धा उपलब्ध आहेत. योग, भारतीय तत्वज्ञान, संस्कृत साहित्य या विषयावर त्यांच्या आता DVD सुद्धा अनेक उपलब्ध आहेत. तर असे आपल्याला अतिशय विद्वान असे वक्ते आज इथे लाभलेले आहेत. आणि त्यांच्याकडून आपण जसं मस्कर गुरुजींनी सांगितलं की एखादा विषय किंवा एखादं पुस्तक आहे किंवा एखादा ग्रंथ आहे, योगाचा महत्वाचा ग्रंथ पातंजल योग दर्शन, तर सरांना विषय तोच दिलेला आहे, पातंजल योग दर्शन. आता पेन्ना सर तो कशा तऱ्हेने बघा तुम्ही, आपण किती सोपा करून आणि किती त्याच्यातनं ते सुंदर गोष्टी आपल्यासमोर उलगडणार आहेत. आपण जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न करणार आहोत त्यातनं. मी आता यापुढचे सूत्र पेन्ना सरांकडे सुपूर्द करते. पेन्ना सर, आपण आता यापुढे आपलं भाषण किंवा व्याख्यान सुरू करावं अशी मी आपल्याला विनंती करते. धन्यवाद मॅडम, बहुत बहुत धन्यवाद. योगेन चित्तस्य पदेन वाचां मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तम प्रवरं मुनीनां पतंजलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. अस्मद्गुरुभ्यो नमः. हरिः ओम. मुझे सूचना प्राप्त हुई है कि सबकी सुविधा की दृष्टि से हिंदी में आपके सामने मेरे विचार रखने के, तो आप क्षमा कीजिए और अनुमति दीजिए कि मैं हिंदी में मेरे विचार आपके सामने प्रस्तुत करूंगा. तो ये बहुत ही आनंददायी क्षण है क्योंकि व्यवहारे गुरु जी के पवित्र स्मरण में ये कार्यक्रम आयोजित किया जा रहा है. तो इसमें बहुत प्राचीन और सतत तरुण ऐसी एक संस्था घंटाड़ी मित्र मंडल, इस संस्था के सारे मान्यवर पदाधिकारी, अध्यक्ष, कार्यदर्शी और अभी जिन्होंने मेरा परिचय कराया मृदुला जी, तो सबको मेरा सादर नमस्कार. और यहाँ जो सुबह सुबह ही योग विचार जानने के लिए और योग सूत्र ग्रंथ को अपने योगाभ्यास में इसकी आवश्यकता कितनी है ये जानने के लिए जितने भी उपस्थित है, सारे
योग जिज्ञासु, योग साधक और सिद्ध महापुरुष सबको भी सादर नमन। कुछ लोग कहते थे, और कई बार ये प्रश्न मेरे सामने उपस्थित किया जाता था, कि योग तो करने की बात है, तो हमें योग जब बताया गया, हमें आसन करना है, प्राणायाम करना है और षट क्रिया करनी है, तो इसमें पतंजलि योग सूत्र की आवश्यकता क्या? वैसे तो किसी ग्रंथ की आवश्यकता नहीं है, क्योंकि हमें करना है। और ऐसा कहने वालों की पुस्तक अभी अभी प्रकाशित हुआ, उन्होंने भी पुस्तक प्रकाशित किया। तो मैंने कहा, आपको जब करना ही है तो आपने क्यों प्रकाशित किया? तो वो कहे कि हमारे छात्रों को मार्गदर्शन चाहिए, हम रहेंगे नहीं रहेंगे, मगर हमारे विचार समाज को जब प्रकाश देता है तो उस दृष्टि से पुस्तक के रूप में होना चाहिए। तो मैंने कहा, अपने जैसे छोटे व्यक्तियों को जब लग रहा है कि समाज का कल्याण, तब पतंजलि महर्षि जैसे जो विभूति है, आदिशेष का स्वरूप है, तो उनको क्यों नहीं लगेगा? तो उन्होंने भी वही सोचा कि समाज में गलत अवगाहन, आकलन, गलत अर्थ, गैर समझ नहीं होना चाहिए। तो जो वो कहना चाहते हैं, कल जाके उसका कुछ दुराग्रह से कुछ और व्याख्या नहीं होना चाहिए। ये इतिहास में होता रहता है। जैसे बुद्ध भगवान ने अपने समय में कुछ नहीं बताया, वो केवल अपने शिष्यों को उपदेश करते गए, मगर वो लिखा नहीं गया था। 100 साल के बाद जब संगीति बनी, तो सारे उनके शिष्यों ने उस समय जो भी याद था वो प्रस्तुत किया, और गौतम बुद्ध के कहने पर ही, अर्थात उनके वक्तव्यों में से ही निकले कि कोई शून्यवाद, कोई विज्ञानवाद, इस प्रकार से 4 वाद, वैभाषिक, सौत्रांतिक। तो ये इतिहास है कि जब कहने वाला बरोबर नहीं कहता है, तो बाद में उसका कहना ये था, तो लोग कुछ भी कह सकते हैं। तो इस दृष्टि से पतंजलि महर्षि ने जो किया, ये हमारे सबके लिए हजारों सालों से, करोड़ों योग साधकों के लिए संजीवनी है। आज हम उस संजीवनी का प्राशन करते हुए आनंद लेते हैं। इसीलिए पहले हम इस परम योगी पतंजलि महर्षि को सादर नमन करते हैं। हम जैसे करोड़ों लोगों को उन्होंने दिशा प्रदान किया। शरीर लेकर आए हैं, कोई शरीर मिला है, इस शरीर में ज्यादा से ज्यादा 100 साल रहना है, और डिस्काउंट मिला तो बीच में ही जाना है। और इसमें रहते हुए हमें क्या मिलना है, क्या पाना है, क्या खोना है? तो बहुत सारे लोगों को इसके बारे में अच्छी जानकारी नहीं होने से, कुछ तो पाना है, कुछ तो खोना है, इस भ्रम में रहते हुए अनावश्यक पाते रहते हैं, आवश्यक खोते रहते हैं। ऐसे समय में हमारे पूर्वजों ने थोड़ा समय देकर, मन एकाग्र करके एक ज्ञान प्राप्त किया, और उस ज्ञान को उन्होंने अपने जीवन में लाया। लाने के बाद देखा कि ये ज्ञान सच में संजीवनी है। इस ज्ञान के कारण न केवल आनंद है, मगर जीवन में एक परिपूर्णता है। अभी इस दृष्टि से देखा जाए तो सारा मनुष्य प्रयत्न परिपूर्णता के लिए है। और ये परिपूर्णता कैसे, कि आप किस प्रकार से अपने जीवन को परिपूर्ण करेंगे। एक इतना बड़ा काम करेंगे कि अपने को लगेगा जीवन परिपूर्ण है, या आंख बंद करके अंदर जाए कि सारा विश्व का रहस्य पता चलेगा, ये परिपूर्णता का है। या मैं खुद को जानूं तो परिपूर्णता, या इस विश्व का जो कारण है, शक्ति, उसका स्वरूप जानने से, या उस शक्ति के साथ खुद को जोड़ने से किस प्रकार से मुझे परिपूर्णता मिलेगी? पैसों से, या भोग से, या योग से, अनुभव से, ज्ञान से, ध्यान से, भक्ति से, अलग अलग मार्ग जैसे लगने वाले बताए गए। और ऐसे समय में हर एक को परिपूर्णता के तरफ खुद को ले जाना है, और ये परिपूर्णता इसी जीवन में अनुभव करनी है। ये कोई मरने के बाद मिलने वाले नहीं, मरणोपरांत नहीं है। ये अपने जीवन में, अपने श्वास चलते समय इस परिपूर्णता का अनुभव करना। यही भगवत गीता का भी विषय था कि उन्होंने दूसरे अध्याय में, 15वें अध्याय में, 17वें अध्याय में जितना बताया, वो सब
मनुष्य को इसी जीवन में शरीर में रहते हुए परिपूर्णता को कैसे प्राप्त कराना। यही अरविंद घोष जी का इंटीग्रल योगा का भी रहस्य है कि उन्होंने कहा कि अपने इंफ्रासेंशंट इससे सुप्रासेंशंट तक ले जाने का ये एक रास्ता, यही योग बताया। और सावित्री महाकाव्य में अंत में एक जगह में कहा कि दिस लाइफ इज ए पैराडॉक्स विथ गॉड फॉर इट्स की, कि ये जो शक्ति है उस दिव्य शक्ति के साथ जोड़ना। तो ये भारत देश में प्राचीन काल से था। जैसे वेदों में हम देखते हैं, बाद में उपनिषद ग्रंथों में, बाद में सूत्र ग्रंथों में, कल्प ग्रंथों में और तंत्र ग्रंथों में, बाद में इसको लगभग तीसरे शतक में एक स्वरूप दिया गया। बाद में ये सूत्रों पर भाष्य रचाया गया। उसके बाद देखा जाए तो 9वें शतक में कश्मीर में एक योग विकसित हुआ, बहुत सुंदर योग विकसित हुआ उनका। और पतंजलि महर्षि का योग थोड़ा अलग लगता है कि जबकि पतंजलि महर्षि कहते हैं योगश्चित्तवृत्ति निरोधः, अपने चित्त वृत्तियों को रोकना, जब कश्मीर दर्शन में अभिनव गुप्ताचार्य कहते हैं कि सर्वेषां तत्वानां चिति योजनात् योग इत्याहु, कि सारे तत्वों को चैतन्य में ही शामिल करना यही योग है, ऐसा उन्होंने कहा। जिसका एक प्रतिबिंबन झलक हम देख सकते हैं ज्ञानेश्वरी में भी। हे विश्वच माझे घर ऐसे जयाची मति स्थिर जब कहते हैं माउली, तो उसमें ये आ जाता है कि कौन सी दृष्टि चाहिए। अब बात आती है कि 9वें शतक में जब कश्मीर में योग विकसित हुआ, उसके बाद लगभग उसी समय में शंकराचार्य महायोगी आए थे, वाचस्पति मिश्र जी आए जिन्होंने योग सूत्र को विशद किया, और उसके बाद भगवत रामानुजाचार्य वो भी महायोगी थे। फिर अचानक एक संपूर्ण भारत ही नहीं, ये एशियन कंट्रीज को ही हिलाने वाले एक आए थे, वो है परम योगी गोरखनाथ महाराज, मत्स्येंद्रनाथ के शिष्य। और उन्होंने भारत के हर जगह में खुद पैदल जाकर अफगानिस्तान, श्रीलंका, तिब्बत, नेपाल ऐसी जगह में खुद जाकर पूर्ण भारत को नहीं, ये सारे देशों को इतना प्रभावित किया कि एक समय था उनका ही नाम गूंज रहा था भारत में। ऐसे महायोगी वो भी आए थे। और उनके ही नवयोगी में गहनीनाथ जो कहते हैं, वो महाराष्ट्र में आए, नासिक में आए। फिर उनका संपर्क निवृत्तिनाथ जी से हुआ, तो निवृत्तिनाथ जी प्रभावित होकर उन्होंने दीक्षा ली, और उसी दीक्षा का परिणाम ज्ञानेश्वर महाराज बने। ज्ञानेश्वर महाराज ने वो सारा योग रहस्य एक व्याख्यान, भगवत गीता व्याख्यान के रूप में दिया। फिर वो आगे बढ़कर आज संपूर्ण विश्व को प्रकाश दे रहा है, ये हम जानते हैं। ऐसे 11वें शतक में एक बड़ा काम हुआ। 11वें शतक के बाद उसी समय भोज महाराज ने भी लिखा। फिर 12वें 13वें शतक में ज्ञानेश्वर महाराज ने इसको और फैलाया। उसके बाद 15-16 शतक में विज्ञान भिक्षु आए। उसके बाद 17-18वें शतक में अनेक योगी आए, सदाशिवेंद्र सरस्वती, नारायण तीर्थ, भावा गणेश, अनंत देवा, ऐसे बहुत सारे महायोगी आए थे जिन्होंने अपने अनुभव को और जोड़कर योगा शास्त्र को संपुष्टित किया। और आगे जाकर अभी भास्वती, ऐसा हमारे कोलकाता से भास्वती व्याख्यान लिखा गया जो हरिहरानंद आरण्यक जी, और स्वामीनारायण इससे काशी से भी वल्लभाचार्य ने भाष्य लिखा। और ऐसी एक परंपरा अभी भी चल रही है। आने वाले 500 साल में क्या होगा ये समय बताएगा। हम बीच में आए और हम अपना हिस्सा लेकर आगे बढ़ेंगे। ऐसी एक समृद्ध परंपरा, इसीलिए अध योगानुशासनम जब पतंजलि महर्षि कहते हैं, ये अनुशासन कहते हैं, अर्थात ये परंपरा से प्राप्त योग शास्त्र है, इसे उसी प्रकार से जानना अत्यंत आवश्यक है, ऐसा उन्होंने बताया है। और हम थोड़ा देखते हैं, अथ इस शब्द का आरंभ ऐसा भाष्य बताता है, मगर जब हम योग सूत्र पढ़ेंगे तो योग सूत्र समझने के लिए सांख्य दर्शन की आवश्यकता अत्यंत है, क्योंकि सांख्य की बहुत सारी संकल्पना, सांख्य के बहुत सारे पारिभाषिक शब्द योग सूत्र में आते हैं, समय समय पर पद पद में आते हैं।
जैसे विशेष अविशेष लिंगमात्र अलिंगानि गुण पर्वाणि कहा, या प्रकृति पुरुषयोः संयोगः, प्रकृति पुरुष के बारे में उल्लेख किया, या महत् ऐसा प्रयोग किया। ये सारे शब्द सूत्र में नहीं बताए गए, इसीलिए सांख्य दर्शन से ही इन पारिभाषिक शब्दों का अर्थ समझना पड़ता है, संकल्पनाओं को समझना पड़ता है, क्योंकि इनके बिना योग सूत्र का हृदय, इसका आशय समझना मुश्किल होता है। और इसमें फिर एक बार प्रश्न हो सकता है कि योग जब करने की बात है तो हमें क्यों समझना पतंजलि योग सूत्र। तो यहां थोड़ा समझ लीजिए कि योग करना बरोबर है। क्या करना? आसन, प्राणायाम, धारणा, ध्यान, यही करना है। हाँ ठीक है, मगर इनका महत्व कितना है ये कौन बताएगा? ये कहां तक करना है, इसके आगे कुछ है या पीछे कुछ है, ये कौन बताएगा? जब कोई नहीं बताएगा तो टेररिस्ट भी आसन कर सकता है, प्राणायाम कर सकता है। तो जब उसकी दृष्टि नहीं बनी, वो केवल शरीर से, प्राण से खेलता रहता है, तो वो योगी कब बनेगा? इसीलिए हम योग के नाम से जो करते हैं वहां समझना है कि ये कैसा करना है और कब तक करना है, कितना करना है। तो ये सारे विषय समझाने के लिए ही योग सूत्र आए हैं। और आप सब समझते हैं कि प्राथमिक दृष्टि से मनुष्य को आराम से रहना है, दुख दूर करना है। सो दुख दूर करना ये पहला महत्वपूर्ण विषय है, और सारा मनुष्य का नहीं, जानवरों का भी प्रयत्न उसी के लिए रहता है कि अपने आप को कंफर्टेबल कैसे रखना। तो मनुष्य भी जब दुख दूर करने का सोचता है तो कहां कहां से दुख मिल रहा है? शरीर से, मन से, बुद्धि से। यस, बुद्धि से भी दुख होता है। बुद्धि का अर्थ जानना। हम गलत जानने से दुख पाते रहते हैं और बरोबर ठीक जानने से दुख दूर होता है। ये एक महत्वपूर्ण विषय सारे दर्शनों में बताया गया है कि वो न्याय दर्शन, योग दर्शन, सांख्य दर्शन, वैशेषिक दर्शन, वेदांत दर्शन, सारे दर्शनों में एक ही बात है कि विषय को ठीक समझना, ठीक जानना। और ठीक जानना, इसी को संस्कृत में तत्व ज्ञान कहते हैं और प्रज्ञा कहते हैं। और ये अपने में आना चाहिए, तब अपना जीवन जब तक इस पृथ्वी पर है तब ये परिपूर्ण रहेगा, दूसरों को भी उपयोगी रहेगा, और इसमें दुख कम रहेगा। दुख मिला तो भी उसका प्रभाव नहीं रहेगा। ये दर्शनों में देखा गया है और हर दर्शन में इसका जिक्र किया गया है। जैसे सांख्य दर्शन में दुःखत्रयाभिघाता जिज्ञासा तथा अपघात के हेतु कहते हैं कि 3 दुखों से जब मनुष्य ग्रस्त है, उन 3 दुखों से छुटकारा पाने के लिए प्रयत्न करता है। वो छुटकारा साधारण उपाय से नहीं होता कि दवाई लेने से पेट का दुख अभी दूर हुआ, मगर कोई भरोसा नहीं कि कल परसों नहीं आएगा, आता रहता है। कि एक शाश्वत रूप से अपने आप को दुख से दूर कैसे रखना, इसके लिए ही शास्त्र बताता है। इवन न्याय दर्शन में न्याय सूत्र कहता है, दुख प्रवृत्ति दोष मिथ्या ज्ञानानाम उत्तरोत्तरापाये तदनंतरापायाद अपवर्गः कहते हैं कि आपको सच में दुख दूर करना है तो उसकी श्रृंखला समझ लो। और ये सब पतंजलि महर्षि के समय में था। उन्होंने अलग अलग योगों को पढ़ा, देखा, अध्ययन किया, अनुभव किया, और तब उनको लगा कि कई जगह में ये भटका रहे हैं कि दुख और दुख दूर करने का उपाय इन लोगों को बरोबर नहीं समझा। ऐसा कहकर परिपूर्ण दर्शन के तरफ ले जाने के प्रयास में पतंजलि महर्षि ने योग सूत्र बनाया। इसीलिए उनका पहला ही सूत्र अथ योगानुशासनम। क्यों? क्योंकि इसके पहले योग को लोग संयोग समझते थे। कुछ तो दो जुड़ जाते हैं, वो योग है। जैसे जीवात्मा परमात्मा का संयोग याज्ञवल्क्य स्मृति में बताया, या और कुछ है जहां जुड़ना योग समझते थे। तब पतंजलि महर्षि को लगा जुड़ना जोड़ना योग नहीं है, अलग होना ही योग है, क्योंकि पहले ही जुड़ गए हम। कैसे, कौन कौन जुड़ गए? तो उन्होंने कहा सारी सृष्टि के लिए प्रकृति और पुरुष जुड़ गए, तभी तो सृष्टि।
तो जब प्रकृति और पुरुष जुड़ गए, जब सृष्टि चल रही है, इसमें ये प्रकृति के प्रभाव से पुरुष को अलग करना, चैतन्य को अलग करना, केवल चैतन्य में रखना, यही योग का रहस्य समझकर पतंजलि महर्षि ने कहा, आप सबने योग बताया, मैं अभी बताऊंगा, अथ योगानुशासनम। तो इस प्रकार से उन्होंने एक नया योग शास्त्र का आविर्भाव किया अपने पहले ही सूत्र में, अथ योगानुशासनम। अगर ये सूत्र नहीं रहता तो लोग बरोबर नहीं समझ सकते थे कि ये पतंजलि महर्षि को एग्जैक्टली क्या बताना है। तो कोई पूछेगा कि आपका योग बाकी से कैसा अलग, तो मेरे शास्त्र में योग चित्त वृत्ति निरोधः ऐसा दूसरे सूत्र में बताए, और ये है उनका सारा वक्तव्य कि मेरे दर्शन में मैं जिस योग को आपके सामने रखना चाहता हूं वो चित्त वृत्ति निरोध के रूप में है, न कि जीवात्मा को परमात्मा के साथ जोड़ना, क्योंकि इस दर्शन में जीवात्मा परमात्मा ये शब्द ही नहीं आते हैं। अब चित्तवृत्ति निरोध यही योग है। क्यों चित्तवृत्ति निरोध? आपने क्यों योग को अलग नहीं बताया? चित्त निरोध, बुद्धि निरोध, मनो निरोध, आत्म निरोध ऐसा ना कहते हुए चित्तवृत्ति निरोध क्यों कहा? क्योंकि अब पतंजलि महर्षि ने ये अपने ध्यान से, समाधि से साक्षात्कार किया कि प्रकृति पुरुष एक जड़ है, एक चेतना तत्व है, एक कॉन्शियसनेस है, एक मैटर है। ये दोनों एकत्र आए तो ही सारी सृष्टि, और इसमें हम भी है। हमारा शरीर ये प्रकृति का प्रतीक है और हम अपने रूप में ही चैतन्य है। मगर समस्या ये है कि हम अपने रूप में नहीं रहते हैं। क्यों नहीं रहते हैं? अपने रूप में रह सकते हैं क्या? उसका उपाय क्या है? ये तीन विषय अत्यंत महत्वपूर्ण है। क्या क्या? एक, हम क्यों अपने रूप में नहीं रहे हैं? दूसरा, रह सकते हैं क्या? तीसरा, उसका उपाय क्या है? इस प्रकार से दूसरे पाद में आता है चतुर्व्यूह। चतुर्व्यूह, हेय, हेय हेतु, हान, हानोपाय, ये चार अगर जाने तो योग सूत्र बरोबर जान सकते हैं। ये चार कैसे हैं? जैसे वैद्य शास्त्र में, चिकित्सा शास्त्र में, मेडिसिन में हम कहते हैं कि रोग है क्या पहले पहचानना, फिर डायग्नोस करके उस रोग का कारण जानना, और तीसरा उसकी चिकित्सा है क्या जानना, है तो किससे ये भी जानना है। इस प्रकार से अपने योग दर्शन में ही यही बताया जाता है कि दुख है ये पहले जानना। बहुत सारे लोग दुख जानते भी नहीं, लगता है हमको तो कोई दुख नहीं है, नॉर्मल चल रहा है, बी पॉजिटिव, ऐसा क्यों सोचते हो? तो इसके लिए पतंजलि महर्षि ने कहा यह आपका प्रॉब्लम नहीं है, प्रकृति अपने काम कर रही है। इसीलिए उन्होंने दूसरे पाद में एक सूत्र भी बनाया कि सर्वम दुखम किसके लिए? विवेकिनः, जो बहुत बारीक सोचता है उसके लिए ये जीवन, ये संसार, ये जग वो सुखमय भोगमय ऐसा नहीं लगता है। तो श्री रामचंद्र को यही हुआ, भगवान श्री रामचंद्र प्रभु, और बुद्ध भगवान को यही हुआ, तीर्थंकर वर्धमान महावीर को यही हुआ, रमण महर्षि को हुआ। अरे प्राचीन काल से अभी तक के सारे महायोगियों को देखा तो यही कि उन सबको इस दुनिया में सार ऐसा नहीं लगा, फिर अलग एक इसमें गए। तो दुख है, आज सुख मिल रहा है, भोग मिल रहा है, मेरे पास करोड़ों रुपए है तो मैं सुखी हूं, दुनिया में दुख नहीं बोला तो वो गलत होता है। ठीक है, दुख है तो इसका कारण क्या है? ये दूसरा, ये एक मीमांसा, दुख कारण तो अलग अलग दर्शन में अलग अलग बताया जाता, मगर पतंजलि महर्षि अपने योग दर्शन में इसका कारण बताते हैं अविद्या, अज्ञान, जो है उसे नहीं जानना। तो हम जीवन बिता रहे हैं मगर जो है वो ना जानते हुए, जो है उसे तत्व कहते हैं, उसे जानना तत्व ज्ञान है। क्या है वो कौन बताएगा? आप केवल प्राणायाम, आसन, षटकर्म करते समय कोई नहीं बताएगा क्या है। इस दुनिया का सच में क्या स्वभाव है, क्या स्वरूप है, ये बताना ही संतों का काम था और है आज भी। और ये जानना तत्व ज्ञान, ये किसी को
समाधि के अनुभव से प्राप्त होता, किसी को श्रद्धा वीर्य स्मृति समाधि प्रज्ञापूर्वक इतरेषाम, इस प्रकार से वो समाधि का अनुभव होता, तब ये प्रज्ञा बनती है। यही क्रम पतंजलि महर्षि ने कहा, श्रद्धा से प्रज्ञा तक योग का मार्ग है, ये योग प्रवास है, इसमें हम अपने अपनी शक्ति से चलते रहते हैं। तो योग शास्त्र में दुख और दुख का कारण अज्ञान ये बताया, अपूर्ण ज्ञान, हमारा ज्ञान परिपूर्ण नहीं है, इसको परिपूर्णता की तरफ ले जाना। तो जो ज्ञान है उसको प्रज्ञा तक ले जाना, यही योग शास्त्र का सारा सिद्धांत, बड़ा महासिद्धांत है। वहां तक कैसे ले जाना, हर व्यक्ति में जो छिपी हुई है प्रज्ञा, उसको जागृत करके आगे कैसे ले जाना। अब इसको दुख हेतु अविद्या जब बताई जाती है, इसको दूर करना है क्या संभव, ऐसा कोई अगर पूछेगा, जब संभव नहीं है तो प्रयत्न करना व्यर्थ है। ऐसे कई लोगों ने कहा कि आपको कोई चारा नहीं है। ये ग्रीक फिलॉसफी में भी आता है कि हमने जन्म ले लिया, अभी मरने तक ऐसा ही रहना है, इसको कोई चेंज नहीं कर पाएगा, आप कुछ भी करो, आपके जीवन में जो भोगना है वो भोगेंगे, आप आसन करो, प्राणायाम करो, इत्यादि इत्यादि बताने वाले आज भी है। तो योग शास्त्र में पतंजलि महर्षि जी से जब पूछा गया कि इससे छुटकारा संभव है क्या, तब उन्होंने कहा हानम है, दूर होना संभव है। कैसे दूर कर सकते हैं, ये नेक्स्ट आता है। तो दूर होना अर्थात जिसके कारण दुख हुआ उस कारण को अलग करो, तदभावे संयोगा भाव हानम तद दृष्टे है कैवल्यम, दूसरे पाद में आता है कि जिस कारण से प्रकृति पुरुष एक आए हैं, अज्ञान के कारण बताया जाता, उस अज्ञान को दूर करो, ये अपने आप दूर हो जाएंगे। दूर होना ये कोई भौतिक टाइम स्पेस में नहीं है, दूर होना केवल अंदर से ही, कि चैतन्य रूप में रहना है, यही सच में इसका हानम। इसीलिए तीसरे सूत्र में तदा दृष्टु स्वरूपे अवस्थानम, ये क्यों बताया कि चैतन्य रूपी पुरुष अभी जो बोल रहा है, देख रहा है, सुन रहा है, सोच रहा है, ये सब वृत्तियों को रोक कर अपने अंदर आकर अपने ही रूप में रह सकता है। अपने रूप में रहना ये स्वरूप अवस्थिति अवस्थान, ऐसा योग शास्त्र में बताया गया। और द्वितीय स्कंध में भागवत में भी बताया गया, मुक्तिर हित्वा अन्यदा भावम स्वरूपेण व्यवस्थिति ही, वहां भी कहा गया। ये सारे लोग कहते हैं, विज्ञान भिक्षु कहते हैं कि मोक्षो नाम नैवान्यः स्वरूप प्रधानम ही तत्, अपने रूप में रहना। हम अपने रूप में नहीं है, हम अपने चैतन्य रूप में नहीं है, हम केवल भोग के कारण बहिर्मुख हो गए, और बहिर्मुख होने से इंद्रियों से, मन से, बुद्धि से हम जग के साथ संबंध रखकर जग और हम, ये द्विविधा में, द्वैत में हम गूंजते रहते हैं। तब क्या होता है, इस कारण वृत्ति सारूप्यम इतरत्र, हमें वृत्ति सारूप्य होता रहता है कि हम बाहर के पदार्थों को देखेंगे, अच्छा बुरा देखेंगे तो तुरंत एक बन जाता है चित्तवृत्ति, ये अच्छी है, ये वस्तु ये बुरी है, ये अच्छा विषय, ये बुरा, ये आदमी अच्छा है, ये नहीं है। और इस प्रकार से राग द्वेष, असूया, ईर्ष्या, ये सब होते रहते हैं। ये सब वृत्ति सारूप्य के कारण ये चैतन्य रूपी पुरुष अपने आप को भूलकर, जैसे विवेकानंद जी कहते थे एक उदाहरण में कि एक शेर का बच्चा बचपन में ही अलग हो गया, फिर भेड़ों के ये शीप उनके बीच में बड़ा हो गया, और वो उनके तरह ही अपना आवाज निकालता गया। और एक बार एक शेर आया, और ये शेर का बच्चा उसे देखकर, मैं शीप हूँ, गोट हूँ ऐसा समझकर वो शीप जैसा आवाज देना शुरू किया, तो वो शेर को आश्चर्य हुआ, इसको क्या हुआ। और उस शेर ने उसको बोला, तुम शेर के बच्चे हो, क्यों ऐसा कर रहे हैं। तो बोले, नहीं देखो मेरी आवाज भी वैसी है। और जब उसको पानी में उसका प्रतिबिंब दिखाया, तू और मैं समान है, देखो, और तू शेर का बच्चा है। तब उसने अब ट्राई किया कि अपने सिंह गर्जन किया। ऐसा उत्तिष्ठता, जागृता, प्राप्य वरा निबोधता, कठोपनिषद बताती है कि उठो। ये उठना स्वरूप अवस्थानम, इसके लिए
योग शास्त्र की आवश्यकता है। और जागृता, अपने आप को हमेशा सजग रखना, सतर्क रखना, और इस पृथ्वी में सारे विषयों में रहते हुए भी अपने आप को उसके ऊपर रखना, इसके लिए योग शास्त्र ये बताता है, हानम तदृशे कैवल्यम। तो हम अपने आप को चैतन्य रूप में रखते हुए, भोग ये पुरुष का नहीं है, केवल एक प्रतिबिंबन है, ऐसा समझकर तटस्थ रहना, निर्विकार रहना, निरंजन रहना, इस स्थिति तक अपने आप को ले जाने के प्रवास में क्षमता बढ़ाने के लिए योग शास्त्र की आवश्यकता है। ऐसा एक हानम बताया। और हानोपाय ये कहां से मिलेगा, क्या करने से मिलेगा? 100 पुस्तक पढ़ने से मिलेगा? तब बताया कि ये हानोपाय विवेक ख्याति ही अविप्लवा बताया गया दूसरे पाद में, कि आप आपके ज्ञान को एक सूक्ष्म अवस्था तक पहुंचा दो, ताकि आपको प्रकृति क्या, पुरुष क्या पता चलेगा, खुद का स्वरूप पता चलेगा। इसी को कहते हैं प्रत्यक चेतनाधिगमोप्यंतराया भावश्च। जब प्रत्यक चेतना अधिगम हो गया तो कोई अंतराय नहीं है आपको, कोई दुख, है ना, दौर्मनस्य अंगमे जेत्व श्वास प्रश्वास व्याधिस्त्यान संशय प्रमाद आलस्य कोई नहीं है। आप अपने स्वरूप में रहेंगे, और रहने के लिए आवश्यक तैयारी आपको क्रिया योग, अष्टांग योग के द्वारा बताई जाती है। ये तैयारी अगर हो गई, तब हम क्रम से पतंजलि महर्षि जो बताना चाहते हैं वहां तक जा सकते हैं। इसके लिए योग दर्शन, और यही योग का फल। अगर ये नहीं समझा, किस लिए योग बताया जा रहा है नहीं समझा, तो हम कहीं ना कहीं रुककर यही योग है, यही योग का परम लक्ष्य है समझकर भ्रांत हो जाएंगे, भ्रमिष्ट हो जाएंगे, और हम दूसरों को भी भ्रम में डालेंगे। और ये कठोपनिषद में बताया जाता है कि अविद्यायाम अंतरे वर्तमानाः दंद्रम्यमाणाः पर्यन्ते मूढ़ाः अंधेनैव नीयमाना यथान्धाः, कि एक अंधा दूसरे अंधे को रास्ता दिखा रहा है, तो दोनों का क्या होगा, ऐसा होगा। इसीलिए योग दर्शन जिस प्रकार से पतंजलि महर्षि ने बताया, उसी प्रकार से जानना आवश्यक है, ऐसा एक बताया जाता है। अस्तु, अभी समझ में आया कि विवेक ख्याति ऐसा कुछ तो बताया गया। विवेक क्या है, ख्याति क्या है? विवेक इसका अर्थ अलग, ख्याति जानना, दोनों को जोड़कर जो जुड़े हैं, एक दूसरे से मिक्स हुए हैं, उनको अलग अलग जानना। ये क्या है, क्या मिक्स हुए हैं, क्या अलग जानना? जैसा पानी में नमक डाला तो नमक को अलग, पानी को अलग, ऐसा जानना है क्या? नहीं, ये कुछ और बताना चाहते हैं। ये एक उदाहरण से स्पष्ट होगा। देखिए, रात के समय थोड़ी रोशनी है, थोड़ा अंधकार है, थोड़ा थोड़ा। उस समय एक आदमी जाते हुए सड़क पर सांप देखा, अपने ही घर के कहीं सांप देखा, एकदम वो चौंक गया, उसका पसीना निकलना शुरू हुआ और कांपना शुरू हुआ, हार्ट बीट बढ़ गया, और उसको इतना डर लगा, पीछे हटना भी उसको डर लग रहा है कि डसेगा, सांप डसेगा। अब पीछे से उनकी मिसेस किसी ने आवाज दिया कि क्या हुआ, तो धीरे से कहता है, चुप चुप, यहाँ सांप है। तो वो तुरंत टार्च लाइट लाती है, और टार्च लाइट डालने के बाद देखने पर वो एक रस्सी है। तब इसका हार्ट बीट नॉर्मल धीरे धीरे हो गया और शांत हो गया। अब बोला कि अरे यार, मैंने तो, बाप रे, मैं मर गया ऐसा समझा, क्या एक रस्सी किसने रखी यहाँ? तो बाकी करता रहता है। मगर उस क्षण में जो हुआ, हम थोड़ा उसका एनालिसिस करेंगे। ये सब साइकोलॉजिकल, मगर हुआ किसके कारण? जानने के कारण। कैसा जानने के कारण? गलत जानने के कारण। जो है रस्सी, वो तत्व था। रस्सी को रस्सी समझे तो तत्वज्ञान होता था, मगर इसने कैसे समझा? सर्प समझा। इसको क्या कहे? भ्रम कहे। और भ्रम अयथार्थ ज्ञान। और वो तत्वज्ञान अगर होता तो उसको न डर, न कांपना, न हार्ट बीट, न पसीना, कुछ नहीं होता था, मगर गलत समझा।
तो गलत समझने का नतीजा कुछ है, क्या है? ये सब है। वैसा इस दुनिया के यथार्थ स्वरूप को न समझकर गलत समझे तो उसका नतीजा कुछ होता है। क्या होता है? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर्य, और कुछ ऐड करना है तो कर लीजिए। ये सब होता है कब? इस दुनिया को उसके यथार्थ रूप में नहीं जानने पर, खुद को अपने यथार्थ रूप में नहीं जानने कर। इसका कारण मिक्स करना। उदाहरण में देखना, क्या मिक्स किया? एक रस्सी था, एक सर्प, अलग मिक्स किया है, एक कुछ और समझा, ये मिक्स। इसके बारे में वो कह रहे हैं अलग करो। अलग क्या है? रस्सी को रस्सी समझना, सांप को सांप समझना। इस प्रकार से इस दुनिया में जो शरीर लेकर आया है वो उसको समझना है कि ये शरीर कहाँ से मिला, क्या क्या दो मिलने से हुआ, मैं बीच में कैसे आया, मेरा आगे का क्या है प्रवास। ये सब अलग अलग जानना। विवेक, ख्याति, प्रकृति को अलग, पुरुष को अलग। कितना सुंदर, मगर होता नहीं है। हम सबको ये पता है मगर होता नहीं। क्यों? क्योंकि ये चित्त जो है वो एक सक्रिय है। ये नेचुरल फोर्स के रूप में मिल गया अपने को। इसमें ब्रेन है, ब्रेन में न्यूरॉन सप्लाई है, न्यूरोलॉजिकल फंक्शन चल रहा है। हम जिसे ज्ञान, अज्ञान, भ्रम समझ रहे हैं वो सब अपने भ्रम मस्तिष्क में चल रहा है। और चलते समय न्यूरॉन, डेंड्राइट, एक्सियन में सप्लाई के कारण माइल्ड इलेक्ट्रिक चार्ज, इंफॉर्मेशन पास ऑन हो रहा है और हम खुद को उसमें फंसाया। अब सच में देखा तो वो अगर फिजिकल चल रहा है, मेरा कोई संबंध नहीं, मगर मैंने खुद उसमें डाल दिया और समझा कि रस्सी कुछ है और मैं सांप समझ कर बैठा। इस समय में अपने आप को अलग कर कर अपने ही स्वरूप में रखना, यही जीवन का मकसद है, यही परिपूर्णता का राज है। ऐसा समझकर पतंजलि महर्षि ने यह सूत्र भी रखा कि स्वरूप अवस्थानम तदा तदा द्रष्टुः स्वरूपे अवस्थानम। जब चित्तवृत्ति निरोध हुआ, क्यों चित्त को बीच में लाया, अब पता चलता है। क्योंकि प्रकृति और पुरुष ये दोनों अलग तत्व है। उन दोनों को जोड़ने वाला कौन? ये जग है बताने वाला कौन? ये आत्मा है बताने वाला कौन? ये सब चित्त का ही काम है। फिर चित्त निरोध क्यों न कहा? क्योंकि चित्त है या नहीं तब तक पता नहीं चलेगा जब तक उसकी वृत्ति नहीं है। सुषुप्ति में चित्त रहने पर भी वृत्ति नहीं रहने पर हमें पता नहीं चलता है। इसीलिए वृत्ति की आवश्यकता है। और ये वृत्ति कुछ और नहीं है, उसका फंक्शन है। जब चित्त फंक्शन एक्टिव है, जैसा एक दिया जलाया तो उसकी रोशनी से और उसके गर्मी से ही पता चलता है कि यहाँ दिया है। वैसा चित्त है, ये पता होने के आधार उसकी वृत्तियां है। और वो वृत्तियां अपने सारा जीवन जागृत में, जैसे प्रमाण, विपर्यय, विकल्प, स्मृति, ये सब जागृत अवस्था, निद्रा ये स्वप्नावस्था और सुषुप्ति अवस्था। तो मनुष्य के तीन अवस्था, जागृत, स्वप्न, सुषुप्तियों को ही पूरे पांच वृत्तियों में जोड़कर, इसके अलावा कुछ नहीं, सारी इसी में अंतर्भूत हो जाते, इंक्लूड हो जाते हैं। सब बताकर पतंजलि महर्षि ने बताया कि चित्त वृत्ति को निरोध करना, आप अपने विचार, संवेदना, भावना इन्हीं को रोको। अब यह प्रॉब्लम आता है कि संस्कृत में रोकना, इसके लिए निरोध शब्द है। सच में रोकना है क्या? रोकना तो लोग समझते हैं कि बहुत प्रयास करके मैं खुद को रोकूंगा। तो ये रोकना जो है ये दो प्रकार से होता है कि जबरदस्ती, ये हठ योग है, जानकर सॉफ्ट किया तो ज्ञान योग है, यही राजयोग है। तो पतंजलि महर्षि ने जो बताया वो रोकना कैसा, कि स्प्रिंग पर, अगर स्प्रिंग है उस पर हमने हाथ रखकर दबा के रखा, जैसे हाथ उठा दिया तो फिर स्प्रिंग उड़ जाता है। ऐसा मन, इसको जब तक हम दबा कर रखते हैं हमें लगता है कि ये निरोध में है। जैसे 40 दिन स्वामी अयप्पा में करते हैं या व्रत के समय करते हैं तो लगता है कि ये पूरा मेरे हाथ में है, मगर जैसा वो समय खत्म हो जाता फिर बाकी सब उठते हैं वासना। तो चित्त वृत्ति निरोध को इस दबाना, सप्रेशन ऐसा न समझते हुए, कैसे समझना, ये भोज महाराज ने अपने राजमार्तांड वृत्ति में रखा कि स्वकारणे लयः प्रतिलोम क्रमेण, कि इन वृत्तियों को समझकर, जानकर अपने मूल
अर्थात उनका मूल जो है चित्त, उनका मूल जो है प्रकृति, उसका अहंकार वहां तक ऐसा अंदर अंदर ले जाके अपने आप में रहना, ये निरोध करके एक एक शब्द उन्होंने वैसा बताया। और ये भी समझा, ओ अभी मेरा परिपूर्णता के लिए विवेक ख्याति चाहिए, विवेक ख्याति के लिए चित्तवृत्ति निरोध चाहिए। अब प्रश्न है चित्तवृत्ति के लिए, निरोध के लिए क्या करना चाहिए? हर बार एक प्रश्न कि कैसे करना। तब अलग अलग लोग हैं, अलग अलग क्षमता है, अलग अलग अर्हता से, योग्यता से इस दुनिया में आए हैं, सारे एक जैसे नहीं है। कोई उत्तमाधिकारी है, कोई मंद है, कोई मध्यम है। तीव्र संवेगानाम आसन्ना, पतंजलि महर्षि ने कहा नहीं, कुछ कुछ लोग हैं उनका पहले ही वो क्वालिफिकेशन के साथ इस दुनिया में आए, उनको जल्दी वो अनुभव मिलेगा, बाकी के लिए प्रयास करना पड़ेगा, वो एक सिस्टम में, डिसिप्लिन में अपने आप को रखना। ये सब आपको चित्त प्रसादन उपाय, क्रिया योग, अष्टांग योग में पता चलता कि किसके लिए कौन सा, वो किस अवस्था में है। आप रमण महर्षि के पास जाकर ऐसा नहीं पूछ सकते हैं, आप रोज आसन और प्राणायाम क्यों नहीं कर रहे, हमसे क्यों नहीं करवा रहे हैं? क्योंकि वो और उच्च स्थिति में है, उनको इसकी जरूरत नहीं है। शंकराचार्य ने भी विवेक चूड़ामणि में बताया कि न प्राणायाम नासाग्र पीड़न, प्राणायाम को बाकी लोग समझ रहे हैं कि नाक दबाना, नाक दबाना प्राणायाम नहीं है, ऐसा बताया। फिर क्या है? शिष्य ने जो पूछा, शंकराचार्य ने कहा पूरक, कुंभक, रेचक। मैं ऐसा समझता हूं ये सारा विश्व ब्रह्म है, ये पूरक है, भावना पूरक, और मैं ब्रह्म हूं, ये कुंभक है, ये जगत मिथ्या है, ये रेचक है, यही मेरा प्राणायाम है। ये शंकराचार्य के ज्ञान योग में है। तो ये पतंजलि महर्षि ने जब समझा कि अलग अलग व्यक्तियों के टेम्परमेंट और क्वालिफिकेशन, एलिजिबिलिटी के अनुसार मुझे योग देना, तभी उन्होंने चित्त प्रसादना, क्रिया योग और अष्टांग योग बताया। क्रिया योग तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधानानि बताकर उन्होंने कहा कि आपके शरीर को तपस्या से शुद्ध करो, मन को स्वाध्याय, वाणी को स्वाध्याय से शुद्ध करो, मन को ईश्वर प्रणिधान से शुद्ध करो। ये तीन अगर शुद्ध हो गए तो आप अगले स्टेज के लिए तैयार है। अगला स्टेज क्या है? हाँ, आप अष्टांग योग में आगे बढ़ पाएंगे, उत्तरोत्तर भूमिका आपको मिलती रहेगी, मगर ये क्रिया योग निरंतर आप ज्यादा समय तक करेंगे, तब आपको एक तो क्लेश कम होंगे, आपके अंदर जो आपको ही हमेशा साइकोलॉजिकल क्लैश में ले जाने वाले, क्या, अज्ञान, अहंकार, राग, द्वेष, अभिनिवेश, ये 5 क्लेश जो है, जो आपको मर्यादित, लिमिटेड एग्जिस्टेंस में ला रहे हैं, ये दूर हो जाकर आप समाधि के तरफ जाएंगे। ये भी पटा। अब मैं बैठता हूं, मुझे आज समाधि का अनुभव मिलना चाहिए करके, मगर मिलता नहीं है। क्यों? क्योंकि मैंने बताया जैसा, उसकी उसकी योग्यता के कारण अत्यंत लोएस्ट स्थिति में उसका शरीर ही साथ नहीं देगा। बहुत मोटा होने के कारण, या शरीर में टॉक्सिन्स रहने के कारण, या शरीर को उसने बरोबर उस दिशा में नहीं ले जाने के कारण शरीर उसको साथ नहीं देगा। पहले शरीर को थोड़ा कंट्रोल, थोड़ा सिस्टम में लाना पड़ता है, और ये षटकर्म से, हठयोग की कुछ प्रक्रिया से, आसन से इसको पहले शुद्ध करना। ये शुद्ध अगर हुआ तो एक स्टेप आगे गया। आगे जाकर वो जब बैठेगा तो बैठने के बाद बोलेगा मेरा शरीर स्वस्थ है, अभी मुझे समाधि का अनुभव मिलना चाहिए, मगर नहीं मिलता। क्यों? क्योंकि उसका सांस जो है वो अलग अलग प्रकार से चलता रहे, और जब ये चलता है तब मन भी उसके साथ रहेगा। इसीलिए योग वासिष्ठ में चित्त और प्राण परिस्पंद बताया गया। ये दोनों साथ चलते हैं। जब तक प्राण चलता तब तक श्वास, तब तक चित्त, जब चित्त अलर्ट है तो श्वास भी, तो दोनों साथ चलने वाले, इसीलिए प्राणायाम करना पड़ता है। अगर प्राणायाम थोड़ी देर तक व्यवस्थित किया अपने अपने ढंग से, सारे प्राणायाम प्रकार 8 प्रकार की आवश्यकता नहीं है, मगर अपने अपनी स्थिति के अनुसार अगर जोड़ दिया और धीरे से अपने श्वास को नियंत्रण में रखा, तो उसी के साथ प्रत्याहार हो ही जाता है। प्रत्याहार होता है, और प्रत्याहार होते ही जैसा इंद्रिय अंदर आकर शांतता मिल जाती है,
तो चतुर्थ प्राणायाम, दूसरे में जो पतंजलि महर्षि ने बताया वो सहज कुंभक अभी घट जाता है। जब सहज कुंभक में जाता तो मन में वो पॉइंट में धारणा आ ही जाती है। अब ये धारणा तक तुरंत होने वाली प्रक्रिया, मगर ये धारणा कंटिन्यू नहीं होती है, टूट जाती है। ये टूटने से वो एक्साइट होके देखना चाहता है तो टूट जाती है। जब एक्साइट होता तो स्थिति टूट जाती है। तो एक्साइटमेंट नहीं चाहिए। स्थानीय उपनिमंत्रणे भी संगस्मय अकरणम पुनरनिष्ट। मला वाटतं पेन्ना सर हो, हे connect झाले. बरोबर काम करत नाहीये. प्लीज बेअर, ही विल कम नाउ. बहुतेक ते डिस्कनेक्टेड झालेले आहेत. हो. ते पुन्हा We'll जॉईन होतील. Yes. हो हो. Let's wait. जी, बीच में तो खंडित हुआ, तो मैं अभी फोन से जुड़ गया। तो पतंजलि महर्षि ने यह भी बताया संगस्मय अकरणम, अर्थात आपके अंदर होने वाले योगानुभवों को देखकर आप ज्यादा एक्साइट नहीं होना, अटैच भी नहीं रखना खुद को। तो ये अगर है तो हम और एक कदम आगे बढ़ सकते हैं, ये बताया। और ठीक है, ये भी करते हुए आप धारणा से अगले स्थिति ध्यान में चले गए, और ये ध्यान अगर परिपक्व होकर और कुछ समय तक चला जाता है तो आपको समाधि का अनुभव मिलेगा। वो किसी भाग्यवान को एक बार मिलता, एक बार उसकी आदत हो गई तो फिर आप जग को नहीं सोचेंगे, जग को नहीं चाहेंगे, किसी विषय में आपकी आसक्ति नहीं रहेगी। आप बार बार अंदर जाने का प्रयास करेंगे, प्रयत्न करेंगे, और ज्यादा चित्त उसी तरफ जाएगा। तो मैंने जो बताया कि पतंजलि महर्षि ने ऑब्जर्व किया कि जग करके कुछ दिखाना चित्त का काम है, और अंदर ले जाके समाधि का अनुभव देना वो भी चित्त का काम है। भाष्यकार कहते हैं योग भाष्य में, सर्वार्थता एकाग्रता चेति चित्तस्य धर्मः। सो मन का ही धर्म है, सारे विषयों पर ले जाता या एक विषय पर टिका देता, ये उसका काम है, वो करता है। इसीलिए उसी को बाहिर्मुख न करते हुए अंतर्मुख करने का सारा विधान यही योग है, ये बताया। अब ये करते करते जैसा वो ध्यान से समाधि तक चला गया, और समाधि के संप्रज्ञाता 4 और 2 6 अवस्था पार करके जब वो असंप्रज्ञात में चला जाता है, तब उसका वितर्क चला जाता है, विचार चला जाता है, आनंद जो चित्त का धर्म है वो भी शांत हो जाता है, और आगे मैं हूं, अस्मिता जिसको कहते हैं, मैं हूं, ये अनुभव, ये अवस्था, ये अलर्टनेस, ये भी शांत होने के बाद वो निर्विचार वैशारद्य अध्यात्म प्रसादः, उसका मन प्रसन्न होते हुए ऋतम भरा तत्र प्रज्ञा, एक प्रज्ञा जागृत होती है। ये प्रज्ञा अब जागृत हुई समाधि अनुभव से। ये प्रज्ञा पहले नहीं थी, क्या थी, मगर जैसे तीसरे पाद में बताया, ततः प्रकाशावरण क्षयः, प्रकाश आवरण अपने प्रज्ञा को झांकने वाला एक था, वो अविद्या, अज्ञान। वो अज्ञान नष्ट होने से अभी समाधि के अनुभव से उसका ज्ञान इतना निर्मल होगा कि वो केवल सत्य को ही दिखाएगा। इसी को कहते हैं ऋतंभरा। ये ऋतंभरा आगे आगे बढ़ने के कारण सारे संस्कार नष्ट हो जाते हैं। एक संस्कार रहेगा, तस्यापि निरोधे सर्वनिरोधात् निर्बीजः समाधि। जब वो भी नष्ट हो जाता है तो आपके अंदर कोई संस्कार नहीं, केवल निर्बीज। और ये निर्बीज, ये कैवल्य ऐसा ही है, क्योंकि वापस आने का कोई कारण नहीं रहता, वो केवल स्वरूप अवस्थान, उसी को कैवल्य कहते हैं। जो योग सूत्र के अंतिम सूत्र में बताया कि
कृतार्थानां गुणानां प्रतिप्रसवः, स्वरूप प्रतिष्ठा व चितिशक्ते कैवल्यम में जो बताया कि अब सत्व रजस तमस जो अभी तक चित्त के रूप में, बुद्धि के रूप में, इंद्रियों के रूप में, शरीर के रूप में काम कर रहे थे, अभी उनका प्रयोजन संपन्न हुआ। प्रयोजन दो प्रकार, एक तो प्रकृति का दर्शन जिसको भोग कहते हैं, आत्मा का दर्शन जिसको मोक्ष कहते हैं। तो आत्मा का दर्शन हुआ तो फिर ये गुण काम नहीं करेंगे, प्रकृति नहीं दिखाएंगे, तो तब वो दृष्टा अपने रूप में रहता है, उसी को कैवल्य कहते हैं। मगर ये ऋतंभरा प्रज्ञा से आगे जाते जाते जब उसकी पराकाष्ठा तक जाता है, धर्ममेघ समाधि को भी अनुभव करता है, ये बीच में अनेक विभूतियां, सिद्धियां उस योगी को अनुभव में आती है। कुछ शरीर की सिद्धियां, कुछ मन की सिद्धियां, कुछ बुद्धि की सिद्धियां ये प्राप्त होते हैं। उनके इंद्रियों में एक अलग क्षमता आ जाती है। जैसे देखना, हम सब देखते हैं, मगर योगी का देखना एक अलग स्तर का हो जाता है। वैसा सुनना, सूंघना, स्पर्श करना, ये सब दिव्य अलौकिक प्रज्ञा प्राप्त होती है, इंद्रियों में भी क्षमता बढ़ जाती है। और इतना ही नहीं, मन में भी क्षमता बढ़ जाती है कि दूसरे के मन को जानना, उसका कारण को भी जानना, और अपने जीवन का पिछला जन्म क्या है, अगला क्या होगा जानना, ये सब ये होते हुए शरीर में अलग क्षमता आ जाती है कि कंठ का पंकादिशु असंगः उत्क्रांतिश्च, जैसे तीसरे पाद में बताया, वो धीरे धीरे अपने आप को ऊपर देखता है कि वो कीचड़ में भी फंसेगा नहीं और हवा में जा सकता है, इत्यादि इत्यादि बहुत सारे बताए गए। ये अत्यंत उत्तम सिद्धियां होने के कारण सारे सामान्य मनुष्यों को, जो जीवन भर आसन प्राणायाम षटकर्म धारणा ध्यान तक गए, उनको नहीं मिलते हैं, क्योंकि ये बहुत सारे सिद्धियों का वर्णन बौद्ध दर्शन में, जैन दर्शन में भी है। सब मानते थे क्योंकि उनको ये पता था कि सिद्धियां मिलती हैं, मगर करोड़ों में एक को वो सिद्धि मिली तो भी वो जानना मुश्किल होता है, वो वैयक्तिक रूप से आगे बढ़ता है। अब ये सिद्धियों को महत्व कोई देता है, देकर वो उसमें फंस जाता है। जैसे चांगदेव महायोगी, उन्होंने 1400 साल अपने शरीर टिकाने का प्रयास करके टिकाया और उसी को सिद्धि मानकर चलाया। जब तक उन्होंने माऊली का दर्शन नहीं किया तो उनको लगता था कि यही जीवन का परम प्रयोजन है कि मेरा शरीर कैसा वज्र संहनन आदि, वो तीसरे पाद में बताया जैसा अपने आप को कैसा रखना। मगर उन्होंने बताया कि देखो ये क्या है, ये कोरा कोरा रह गया है, परिपूर्णता कब मिलेगी, क्योंकि 1400 साल रखो और 10,000 साल रखो, आखिर मृत्यु तो होनी है। इस प्रकार से मौली ने समझाया, ऐसा इतिहास में है। तो कोई फंस जाता है, कोई उसके ऊपर चला जाता है, तब इन सिद्धियों को भी योगी जानता है कि ये सिद्धियां परम प्रयोजन नहीं है, ये केवल व्युत्थाने सिद्धयः समाधौ उपसर्गाः, अरे इनका कोई अंतिम प्रयोजन नहीं है, ये मुझे यहाँ फंसा देंगे, ऐसा समझकर उनको छोड़कर आगे जाएगा, तब वो आगे की स्थिति के लिए काबिल बनता है। और अपने आप को इस स्थिति में बहुत ध्यान से रखना पड़ता है कि योग अभ्यास से किसी स्थिति को प्राप्त करना ही मुश्किल है, नहीं मिलती है आसानी से, और कोई स्थिति मिली उसमें अपने आप को टिकाना भी मुश्किल है। ये नहीं टिकाना, ये पतंजलि महर्षि ने भी बताया पहले पाद में, अनवस्थितत्व, अपने आप को टिका नहीं पाते हैं, नीचे फिसल जाते हैं। नीचे फिसलना अनवस्थितत्व। फिसलते कैसे कि मैं एक हफ्ते से अत्यंत उत्कृष्ट योगाभ्यास किया, मन पूरा निरोध, उसका निग्रह हुआ, मैं सच में निर्विकार रहा, मगर एक हफ्ते के बाद अचानक मेरे मन में काम, क्रोध, लोभ कुछ तो आया और इस स्थिति को मैं टिका नहीं पाया, तो मैं नीचे आ जाता हूं। मन में विचार आना, उस विचार को क्रिया रूप देना, ये दो चीजें जो है ये अनवस्थितत्व के बहुत बड़े कारण है। ठीक है,
आप एक स्थिति में नीचे नहीं आए, उसी स्थिति में है, तो भी पतंजलि महर्षि बताते हैं कि एक ही स्थिति में आप रहे, शायद आपके जीवन में एक ही स्थिति में रहेंगे, अगली स्थिति नहीं मिलेगी आपको, ये ध्यान में रखना। ये अलब्ध भूमिकत्व, ये अगली स्थिति, ये एक जानना कैसे, ये पतंजलि योग दर्शन को अगर बरोबर समझा तो हम योग मार्ग में किस स्थिति में है, आगे की स्थिति क्या है, ये समझ पाएंगे। नहीं तो जो स्थिति मिली, मैं 70 साल के उम्र में भी कुछ योगासन बरोबर कर सकता हूँ, ये लोग समझते हैं योग सिद्धि, मेरा योग देखो बाकी सबसे भी विशिष्ट है। ठीक है, अच्छा है, मगर ये योग का परम प्रयोजन नहीं है, क्योंकि पतंजलि महर्षि ने आसनों को केवल 2 ही सूत्रों में निपटा दिया और सारा योग दर्शन है। और अगर 195 सूत्र है, 196 जो भी, इसमें 2 ही सूत्र आसन, बाकी सब चित्त, चित्त धर्म, समाधि, योग सिद्धि, ये सब बताने के लिए। तो हम पतंजलि महर्षि को अगर फॉलो करते हैं तो इस प्रकार से, और ये करते करते हम आगे जब बढ़ेंगे, कैवल्य के लिए काबिल बनेंगे, अपनी प्रज्ञा परिपूर्णता को की तरफ जाएगी। तो प्रज्ञा जब वहां जाएगी तब कैसा रहेगा, तो पतंजलि महर्षि लास्ट पाद में बताते हैं कि वो तब कैसा रहेगा, तदा ज्ञानस्य आनंत्या ज्ञेयम अल्पम, तब अपना ज्ञान प्रज्ञा के रूप में इतना विस्तृत हो गया, विस्तृत हो गया, और ज्ञान अनंत हो गया। उसके सामने ज्ञेय बहुत छोटा, अल्प, जानने के लिए क्या बचा, थोड़ा, ज्ञान अनंत हो जाता। और ये स्थिति एक अनंत अवस्था, ये विवेकानंद जी को हिमालय में जब प्रवास पे गए, तब अचानक उन हिमालय सानुओं पर उन्होंने देखा, और अचानक खुद को देख नहीं पाए, मैं कहाँ हूं, और अनंत में चले गए, तो ट्रांस में जाकर नीचे गिर गए। उनके इसमें लिखा उन्होंने कि अनुभव हुआ। और रमण महर्षि जी जब तिरुवन्नामलई बोले तो अरुणाचलम, वहां शाम के समय बैठे और पर्वत पर बैठकर उन्होंने गणपति मुनि जी से कहा, सामने बैठे थे, कि क्या मैं खुद को देख नहीं पा रहा हूँ, मैं इस शरीर में हूं ऐसा नहीं लग रहा है, मैं अनंत में एक हूं ऐसा लग रहा है। तब उन्होंने कहा, हाँ आप कार्तिकेय अवतार है, ऐसा उन्होंने कहा, ये भी उल्लेख है। ऐसा अनेक संतों ने अपने आप को अनंत स्थिति में ले गया। ये ज्ञान से अनंत्यात ज्ञेयम अल्पम, इसमें बताया जाता है। और ये सब बताते समय पतंजलि महर्षि हमें हर बार अलर्ट करते हैं कि कहाँ है हम, कहाँ जाना है। और ये हर योग साधक को हर दिन अपने आप को चेक कर सुबह उठते ही चेक करके दिन भर अपने आप को कहाँ रखना, कैसे आगे जाना, नीचे नहीं आना, इसके लिए अलग अलग स्थितियों को जानते हुए आगे बढ़ने से योग सफल होता है। इसमें आहार, विहार, निद्रा, जागरण, इनका क्या महत्व है, ये भगवत गीता में बताया गया। इसीलिए योग अंग कहते समय केवल हम पतंजलि योग दर्शन समझेंगे उसी से पता चलता, ऐसा नहीं। उसके सपोर्टिंग कुछ ग्रंथ है, जैसे भगवत गीता, योग वासिष्ठ, अष्टावक्र गीता, कपिल गीता, ये सारे ग्रंथ अपने योग मार्ग में अपने ज्ञान को सुरक्षित रखकर अपने को योग अनुभव दिलाना और वो अमृतानुभव टिकाना, ये प्रयोजन से ही चले हैं। और इस प्रकार से पतंजलि महर्षि एक मनुष्य शरीर में आए हुए योग साधक को उनके पूर्व जन्म संस्कार से मिले योग साधना को आगे ले जाते हुए परिपूर्णता कैवल्य के रूप में कैसे मिल सकती है, ये दिखाने के लिए योग दर्शन दिया। इसीलिए हर योग साधक को, कितने भी बड़े हो, मगर पतंजलि महर्षि के योग दर्शन को समझना अत्यंत आवश्यक है। ऐसा कहते हुए ये पवित्र दिन है, आज पतंजलि महर्षि के इस बड़े योगदान का स्मरण किया जा रहा है, तो ये बहुत बड़ी बात है। और इस संदर्भ में मुझे जिन्होंने ये अवसर प्रदान किया, उनको मैं सादर अभिवादन और धन्यवाद कहता हूँ। और आप सबको भी योग मार्ग में
सफलता प्राप्त हो, पतंजलि महर्षि का आशीर्वाद प्राप्त हो, ऐसे कहते हुए यहाँ विराम लेता हूँ। नमस्कार, धन्यवाद। धन्यवाद पेन्ना सर। धन्यवाद मैडम। बहुत कम समय में इतना बड़ा विषय आपने बहुत अच्छी तरह से समझाया। सॉरी, मी मराठीत बोलते। सर, खूप छान पद्धतीने, माझ्याकडे शब्द नाही आहेत तुम्हाला कसं धन्यवाद द्यावे किंवा काय बोलावं, परंतु नक्कीच आमचे सगळे जे काही श्रोते आहेत, योग साधक आहेत, त्यांना यातून निश्चित दिशा मिळेल. योग साधना म्हणजे केवळ आसन प्राणायाम नव्हे, काही क्षमतेपर्यंत, काही मर्यादेपर्यंत ते करतच राहिलं पाहिजे, पण पुढे कसं गेलं पाहिजे, योगसूत्र कसे समजून घ्यायला हवेत, योगसूत्रांमधनं नक्की काय संदेश दिलेला आहे ते तुम्ही अतिशय उत्तम रीतीने समजावून सांगितलं. साधनेचे स्तर किंवा पतंजलीने कशा पद्धतीने योग म्हणजे चित्तवृत्ती निरोध यापूर्वी संयोग म्हणून सांगितलं जात असे, आणि परिपूर्णता म्हणजे नक्की काय, अनेक गोष्टी तुम्ही सांगितलेल्या आहेत. पुन्हा मी आता ते रिपीट करत नाहीत. आपले सगळे योग जे काही श्रोते आहेत, सगळे सुज्ञ श्रोते आहेत, आणि नंतर मस्कर गुरुजी स्वतः सगळ्या याचा सारांश घेणारच आहेत. परंतु सर, तुम्ही तुमचा वेळ काढून इथे आलात आणि आम्हाला खूप महत्वाचं, मौल्यवान असं मार्गदर्शन दिलं. घंटाळी मित्र मंडळातर्फे खूप खूप धन्यवाद सर. आता आपण आपल्या पुढच्या टप्प्याकडे जाऊया. आजच्या वेबिनारचे दुसरे सत्र, दुसरे पुष्प गुंफणार आहेत स्वामी शिवध्यानमजी. हे संन्यासी आहेत बिहार स्कूल ऑफ योगचे, आणि तिथून ते आपल्याला ज्वाइन होत आहेत. स्वामी जी, आपका हमारे इस वेबिनार में बहुत बहुत स्वागत है। हरिओम। हरिओम स्वामी जी। आपका परिचय करने के लिए हमारे घंटाली मित्र मंडल के जो सह कोषाध्यक्ष है डॉक्टर, हमारे घंटाली मित्र मंडल की जो ज्येष्ठ शिक्षिका है डॉक्टर सुवर्णा जी नेवाळकर, उनको मैं विनती करती हूँ। सुवर्णा। हरिओम। हरिओम स्वामी जी, प्रणाम। हरिओम। हरिओम स्वामी जी। हरिओम। कैसे हैं? बस एकदम बढ़िया है मजे स्वामी में, बढ़िया स्वामी जी। आपका स्वागत है स्वामी जी। धन्यवाद। Thank you very much for joining us, Swamiji. I will just introduce you in a short introduction. सर्वप्रथम गुरुवर्य अण्णांना वंदन आणि सर्व उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सर्वांना माझा नमस्कार. गुरुवर्य अण्णांचे गुरु काबा सहस्त्रबुद्धे गुरुजी यांनी 1971 मध्ये गुरुवर्य अण्णांना योगमार्गात प्रवृत्त केले, आणि त्यानंतर काबा सहस्त्र गुरुजींचे गुरुजी बिहार स्कूल ऑफ योगचे संस्थापक परमहंस स्वामी सत्यानंद सरस्वती यांच्याशी अण्णांचा संपर्क गेली 50 वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. अण्णांना सर्वप्रथम मंत्रदीक्षा स्वामी सत्यानंद सरस्वती यांनी दिली, क्योंकि पतंजलि महर्षि ने आप लोगों को केवल 2 ही सूत्रों में, आणि नंतर त्यांचे परमहंस स्वामी निरंजनानंद सरस्वती यांनी अण्णांना स्वामी सत्यकर्मानंद सरस्वती आणि सुवर्ण योगी म्हणून सन्मानित केले होते. घंटाळी मित्रमंडळ आणि बिहार स्कूल ऑफ योग यांचा जो गेल्या 50 वर्षापासूनचा संबंध जोडला गेलेला आहे, तो तसाच अव्याहतपणे अबाधित ठेवण्याचा आमचा सर्वांचा अण्णांच्या पश्चात देखील प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू आहे. नाउ वन important yoga today is Bihar School of Yoga are celebrating birth centenary celebrations of Paramahansa Swami Satyananda Saraswati, who was born in 1923 and today is 2023. So birth centenary celebrations are going on. On this golden occasion, I welcome our today's speaker, Swami Shivadhyanam Saraswati, and our mentor in Mumbai, who is there online, Swami Nirmalananda Saraswati, for this webinar. We have conducted in Gantali and outside many sessions under the guidance of Swami Nirmalananda Saraswati
on occasion of centenary celebrations of Paramahansa Swami Satyananda Saraswati. Now coming to our today's esteemed speaker, Swami Shivadhyanam Saraswati is staying in Gangadarshan Munger from 2003. 2003 पासून ते गंगादर्शन मुंगेर येथे राहत आहेत. And he is currently president of Bihar Yoga Bharati, which is an institute of advanced studies in yogic sciences and formerly a deemed university. ते सध्या बिहार योग भारती या संस्थेचे अध्यक्ष आहेत. He has been guiding us always whenever we visit Munger Ashram. And today he is going to brief us about Ajapa Sadhana on our request. So we are very much grateful and obliged to Swami Shivadhyanam Saraswati and Paramahansa Swami Niranjanananda Saraswati for giving us this opportunity to have them with us on this golden occasion. Hari Om Tat Sat. Over to Swami Shivadhyanam Saraswati. Hari Om. Hari Om Tat Sat. On behalf of my Guru Swami Niranjananand Ji and on behalf of Bihar School of Yoga, I would like to extend my greetings to all the participants in this webinar, to all the yoga premis, to all the yoga sadhaks connected to Ghantali Mitra Mandal. This webinar is a befitting tribute to the founder of the Ghantali Mitra Mandal, Swami Satyakarmanand Ji, and on his 4th Punya Smaran. On behalf of my institution, on behalf of all the sannyasins here, I would like to offer our heartiest tributes to Swami Satyakarmanand Ji, Shrikrishna Vyavahare Ji, who was a beacon of inspiration for all of us. He had come in contact with Swami Satyanand Ji in the 60s. So his association with Swami Satyanand Ji, his successor Swami Niranjananand Ji, and the Bihar Yoga tradition goes back more than 50 years. And he was literally what Sri Swamiji used to call him, his Hanuman in Maharashtra. He had two Hanumans, Sri Krishna Vyavahare Ji and Sahasra Buddha Ji. He used to call them his two Hanumans in Maharashtra. And they had taken the message of yoga through all sections of society, through people in all walks of life. And it is really amazing to see the outstanding work that he was able to accomplish through the medium of this institution, Ghantali Mitra Mandal, the different kinds of activities that were carried out. And we here at Bihar School of Yoga really remember these with great pride. We had the good fortune to meet and see Swami Satyakarmanand Ji. And it was always a joy to behold him. Whenever he used to come to the ashram, he would be foremost in singing and dancing during the kirtans of the Bal Yoga Mitra Mandal children. And it would surprise us to see a person in his 80s with more energy than people half his age. And the simplicity, the joy that he exhibited, the wonderful connection that he shared with first Sri Swamiji and then Swami Niranjan Ji is all something that are memories that we treasure, that we cherish. And it is indeed appropriate that
on his anniversary, this webinar is being conducted with the theme of yogic scriptures, applying the yogic scriptures in daily life. And the subject on which I will be speaking is Ajapa Jap, the sadhana of Ajapa Jap. This is a practice that has been mentioned in our ancient scriptures. It has been part of our Indian tradition since time immemorial. But the credit for reviving it, for tailoring it to the needs of modern society, goes to our Param Guru Swami Satyanandji, whose birth centenary we are celebrating this year. It's his Janma Shatabdi, his birth centenary. And we are happy that on that occasion we are getting this opportunity to share about this beautiful, this wonderful sadhana that he culled out from the ancient scriptures and presented it in a very scientific and systematic manner. The word ajapa literally means that which is not repeated. Japa, we have japa yoga, we have the sadhana of japa. Most people know what the japa of a mantra means. Japa means literally to repeat, to rotate. So it signifies something that is done again and again. And we all know from the Yoga Shastras, from the Mantra Shastras, that mantras are sound vibrations, and when they are repeated, they create a change in the consciousness, in the psyche. They bring about a complete transformation of the human personality. So yoga lays a lot of emphasis on mantras. And in yoga, mantras are just considered as sound vibrations. They are aksharas. They are the syllables and their vibrations. So the meaning is not that important. It is the sound, the vibration that is created when you chant a mantra that is important. So yoga does not look upon mantras from a religious perspective, but as a science of vibration, science of spandana. Now, when you attach the word ajapa, ajapa means something that is not repeated. So there is a contradiction, a paradox here. How can you repeat a mantra? How can a mantra just go on? Ajapa means something that just goes on without being repeated, that just continues. Any mantra that you normally chant has a start and an end, an adi and an ant. You chant a mantra for 11 times or 108 times and you finish. So what could be a mantra that just continues forever? And that is where the concept of tying the mantra to the breath comes in. And when the mantra is tied to the breath, it becomes ajapa japa. Because the breath continues from birth till death. It is happening even when you are asleep. It continues no matter what. And ajapa japa just means that becoming conscious of the breath and repeating the mantra with it. Traditionally, the mantra that is used for ajapa sadhana, that is described in the scriptures, is the Soham mantra. So is the sound of the incoming breath, and hum is the sound of the outgoing breath. And this is mentioned in many of the ancient scriptures, whether it is the Hans Upanishad, which talks about this. They call it the Hansa Gayatri, this Soham, or whether you call it Soham or it's
opposite, the reverse, Hamsa. It is called the Ajapa Gayatri. The Hamsa Upanishad talks about it. The Yogacharya Upanishad talks about it. Gheran Samhita talks about the sadhana, where it says, Hankaren Bahiryati, Sahkaren Vishet Punaha. It's talking about the breath, that it goes out with the sound of hum and it comes in through the sound of saha. So saha and hum are the two sounds, the fundamental sounds of the breath, and at a subtle level of the pran shakti. And then it goes on to say, Shat Shatani Diva Ratro Sahasrani Ek Vimshati. Shat Shatani 600. Sahasrani Ek Vimshati 21. 21,600 times this is repeated. Diva Ratra, day and night. Ajapa Nam Gayatri, Jivo Japati Sarvada. So the Jiva, the individual soul, is constantly repeating this Ajapa Gayatri 21,600 times. That is the average rate of breath. If you count 15 breaths a minute, that is what the number will come out to be. So this Gayatri is being chanted, the japa is happening. Only one needs to be aware of it. And that is when it becomes the sadhana or practice of ajapa japa. In the Gita it says, Apane juvati pranam. Prane apanam tathapare. Talks about offering the apan vayu into pran vayu, or the pran vayu, the pran into apan, or apana into pran. Swami Satyanandaji used to say that this shloka of the Gita is a hint. It is referring to the ajapa sadhana. If you offer the apan vayu into pran vayu, prana is the inhalation, apana is the exhalation. So offering apana as a havishya, as an offering into the fire of prana, means offering hum into so. And the other way around is offering sa into hum. So it's either hamso or soham. So what was present in our scriptures in a very cryptic form, in the form of hints or sutras, maybe half a shloka or a shloka, was then taken up by Swami Satyanandaji, and that is his genius. He was able to take the essence of what the ancient sages, the rishis and maharshis were trying to convey, and what was handed down as part of the Guru Parampara, the Guru lineage. He systematized it and created a practice of ajapa japa in different stages, so that from a beginner to an adept, they could all practice this sadhana and derive the benefits from it. If you would like, I could do a short practice, if the moderators would approve of it, a short practice that you can do. Certainly, Swamiji, we would welcome it. So we'll do a short practice so that then later when I talk about what the practice does, what the benefits are, it will be more tangible to all of you. So please, wherever you are, just sit with your spine upright. You can be on a chair, you can be sitting on a floor, on a sofa, it doesn't matter. Just keep your back upright. And you can place your hands lightly on the knees. You can place them in a mudra, like Chin Mudra or Gyan Mudra, or just have them there comfortably. And then gently close your eyes. And after closing the eyes,
Become aware of your physical body. Move your awareness once from the head down the shoulders, arms, chest, abdomen, back, the legs, feet. Become aware of the whole body from the head down to the feet. And let the body relax completely. Once the body has become relaxed, still and steady, switch your awareness to your natural breath. Just become aware of your breath. You don't have to lengthen it or deepen it. Just awareness of the breath. For now, feel the breath in the nostrils. When you breathe in, feel the breath, the air entering the nostrils. When you breathe out, feel the air exiting the nostrils. As you continue the practice, you will find that the breath automatically begins to lengthen, to deepen, to become subtle. Now, we will experience this breath in a particular region of the body. And that is the space between the navel and the eyebrows and the throat center. Imagine a thin, transparent tube that is extending from the navel to the throat. A subtle psychic passage that you're creating in your imagination. The frontal psychic passage. And then imagine that the breath, feel as if the breath is moving up and down this psychic passage. So when you breathe in, feel the breath moving up from the navel to the throat. And when you breathe out, feel the breath moving down from the throat to the navel center. Doing the practice in a relaxed manner, there is no need to overexert, overstrain yourself. Just feeling the breath moving up and down this frontal psychic passage from navel to throat. And then with the next breath, bring in the visualization, bring in the imagination of the subtle pran shakti, the pranic energy. You can visualize it as a ball of light, a sparkling light that moves up from the navel to the throat with the inhalation and moves down from the throat to the navel with the exhalation. Use your imagination, use your creativity. You can imagine this movement of prana as a shiny liquid that is moving up, that is rising up this tube from the navel to the throat and coming down with the exhalation, or as a ball of light, or as a sensation, a tingling sensation that moves up and down. Whatever feels comfortable to you, but the important thing is to have the intention to connect to this subtle aspect of our being, which is the pran shakti.
Feel the breath and prana move as one from the navel to the throat with the inhalation and come down from the throat to the navel with the exhalation. As you go deeper and deeper into the practice, over a period of time, you will begin to feel the sound of the breath as well. But for now, you can mentally repeat it. With the next inhalation, as you breathe in and feel the breath and prana move up from navel to throat, mentally repeat so. And when you exhale and feel the breath and prana shakti move down from the throat to the navel, mentally repeat hum. So hum. So hum. Try to maintain the focus on the breath and on the sound of the breath, the mantra Soham. If other thoughts intrude into the mind, do not worry, let them come, let them go. But your focus should be on the breath, the prana, and the mantra. If your awareness gets lost in a train of thought, as soon as you become aware, gently bring back your awareness to the practice. Breath and awareness rise as one with the inhalation and the sound of so. You move up from the navel to the throat, and with the exhalation, with the sound of hum, then come back down from throat to navel. Try to immerse your whole being into this practice. Feel as if you have become the breath, you have become the prana shakti, you have become. I think Swami got disconnected. We will wait till he rejoins. आपल्याला थांबण्याशिवाय गत्यंतर नाही. स्वामी मोबाईल वापरत नाही, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट करून मला वाटतं मकरंद किंवा सुवर्णा वेगळ्या प्रकारे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करत असतील. हा, जरा वेट करूया आपण. हो हो नक्कीच. माझ्या मते त्यांनी सांगितलेली साधना चालू ठेवूया आपण. येस. हो.
What should we do? I think if And then prepare to end the practice. Let go of the awareness of the Soham mantra, the mental repetition that you are continuing. Let that visualization of the psychic passage between navel and throat, let that visualization fade away. Become aware of your physical body. Become aware of your surroundings. Allow your awareness to externalize. Then you may practice palming and then gently open your eyes. This was a short practice of Ajapa Jap. And I'm sorry there was a slight network disturbance towards the end of the practice, and for some time the audio would have been lost. But I hope that you got the gist of the practice. This was a basic preliminary practice in which these elements of breath, prana and mantra are brought together. And Swami Satyanandaji used to say that in this practice, it is these three things which are the most important, which take you deep into the practice. The first is the breath, the psychic breath. And for the breath to become subtler and for you to get a deeper experience of the practice, later on, the practice of Ujjayi Pranayam is added. The breath becomes the Ujjayi breath. I won't have time to go into detail about Ujjayi, but for now, I'll just say that in Ujjayi breathing, one just constricts the throat slightly, and then that sound is felt even more distinctly. And that constriction in the throat area, in the Vishuddhi region, makes the breath subtler. And in almost all the subtle practices of yoga, that Ujjayi Pranayam, psychic breath, is an essential component. And for advanced practitioners, they can even practice Khechari Mudra when they are doing the Ujjayi Pranayam. In Khechari Mudra, the tongue is folded back so that the lower surface of the tongue is pressed against the palate. And that Khechari Mudra makes the effect of the practice even more pronounced and subtle. The second aspect is the psychic passage. Not only are you feeling your breath, but you are feeling it in a particular passage in the body. In Sanskrit, you would say nadi, and in English, one says a psychic passage. Nadi means a flow, where the subtle prana flows in the body. In principle, one can practice Ajapa Jap in any passage of the body, but the common ones and the most efficient ones for beginners, the practice is in the frontal psychic passage. So you're feeling the breath move up from the navel to the throat and throat to navel. So that is the Kshetram of Manipur Chakra up to Vishuddhi and then down. When you have practiced this for a few weeks or months,
then you can progress to navel to eyebrow center, Bhumadhya, the Agya Kshetram. So between Agya and Manipur. Then subsequently, the more advanced practices involve the spinal psychic passage, feeling the breath move in Sushumna Nadi. So there you're feeling the breath move up and down the spine. So you start from Muladhara Chakra at the base of the spine, and then you move up to Agya, or you can even go up to Sahasrar. And in this way, the practice progresses. So there's a whole progression that Swami Satyanand created. And the third aspect is the psychic sound. So the psychic breath, psychic passage, and psychic sound. The sound is Soham. When you combine Ujjayi Pranayam and Khechari Mudra, the awareness of that sound becomes even more pronounced. And that so, hum, that is where your awareness should be focused during the practice. So this is what the sadhana of Ajapa Jap is about. And as I mentioned in the beginning, hints and references have been given in many of the yogic scriptures. It has been a part of most of the spiritual and religious traditions throughout the world. It is not just limited to the Indian, the Vedic, the Sanatan tradition. In Buddhist systems of meditation, it has been used in Sufi systems, in Sufi meditation. In Sufi meditation, the instruction given is Charte utarte dam ki khabar liya kar. Dam, as you would know, dam means the breath. Charta utarta means the rising and falling, and it's referring to the movement of the breath in a passage. Khabar means to be aware, to maintain consciousness and awareness of the breath. And in most of the Nirguna traditions of India, whether it's the Kabir Panthis, the Radha Swamis, they follow this sadhana a lot. A lot of emphasis is placed on this sadhana. Kabir Das ji used to say, Nabhi Kamal se surta chali, sulta dam ultaya. Nabhi Kamal means the navel center. Surta is the breath and the awareness. Sulta dam ultaya. Here it is referring to the Soham and Hamso. When the practice continues and it deepens, initially you are repeating So and Hum. So the emphasis is on the inhalation first and then the exhalation. When that reverses, ulta, it becomes, you focus on the exhalation first. So it's hum, so. One, you're focusing on the arohan, the rising first, and then the avrohan. In the next, first the avrohan, then the arohan. And in the final stage, it just becomes continuous, cyclic. You can even do it, the arohan in the spinal passage and the avrohan in the frontal passage. So it's almost like a cycle that's moving. The awareness is moving continuously. The awareness of the mantra is constant. And that is one of the deeper stages of the practice. What are the benefits of this practice? Now, that is a natural question for people to ask when exposed to a practice. Why should we do it? Why invest our limited, precious time into a practice like this? First and foremost, let your experience be your own guide. If you practice this a few times, even a short practice like what we did today, 10-15 minutes, you will begin to see the effects that it has. For laymen, for common people who have busy lifestyles, who are mostly concerned with managing their physical and mental problems,
this is an excellent practice. Swami Satyananda used to say that you can use this practice in any instance, in any case, for any kind of ailment, for any kind of disorder. He said it is a Ramban Aushadhi. It's a foolproof, fail-safe remedy for practically any and everything. And to see why that is the case, let us try to understand the effects of this practice. What is happening when you are doing it? One, at the level of the mind, and two, at the level of pranas. In yoga, we believe these to be the fundamental constituents of our being. The mental force, the Chit Shakti, and the pranic force, Pran Shakti, the vital energy. Whether you call it Ida and Pingala, whether you call it moon and sun, whether you call it the sympathetic and parasympathetic system, it is referring to these two, positive and negative, these two aspects of our being. And yoga seeks to harmonize them. At a pranic level, the moment you become aware of your breath, you begin to feel your breath moving in a psychic passage. As your awareness becomes deeper and subtler and you begin to become aware of the pranic dimension, automatically the level, the quantum of prana in your system builds up. And in yoga, we believe that the real healing happens through Pran Shakti. Tablets, capsules, tonics, injections may have their place. They have their place and purpose. But the real healing within the body, for any condition, for any ailment, happens through your own Pran Shakti. And any practice that increases that quantum of prana will help you improve your health. So that is the first point, the pranic aspect of the practice, the pranic effect. The second, the mental effect. All of us face tensions and stresses in some form or the other. And these tensions are usually classified as physical, mental, emotional. And the practice of Ajapa Jap helps to release, relax all these three tensions. And the moment these tensions go away, and these tensions are more often than not the cause of most of our psychosomatic illnesses. A stress, a tension, a complex is created in the mind, and the effect permeates into the body. And when, through a practice like Ajapa Jap, where you allow the inner stresses, complexes, conflicts to come up, when you continue with this practice, you will find things will come up from inside. And in yoga, we think it is good. We'll never say to suppress what is happening in the process. We never say, ask you to suppress your thoughts or whatever is coming up during the practice. That is an indication of purging, of release of stress causing samskaras. And when that happens, when that clearing takes place, automatically the result would be better health and well-being at a physical level, at a mental level. So that is the first and probably the most relevant effect for most people. And for most people, if they can include a Japa Jap as a 5 or 10 minute sadhana, ideally before going to sleep, then they will begin to see the effects over the course of a few weeks and months. Because when you practice this at that time, you are giving yourself time and space to declutter the mind, to release all the tensions that have been accumulated over the course of the day. And before going to sleep, you cast them off. You will notice that the quality of sleep improves. When you get up the next day, you will feel more energetic, more refreshed.
the quality of sleep would be better, and your level of energy and your level of joy and enthusiasm for life would be much better. So if you have only 10 minutes to spare in your busy day-to-day life, then use that time just before you go to sleep to practice this sadhana. And if you are a sadhak who wants to go deeper into yoga, feel and experience the deeper effects, then yes, the practice not only gives you physical and mental benefits, but spiritual benefits also. It is a complete sadhana that starts from pratyahar and can take you to samadhi. In the beginning, it is a practice of pratyahar. It lets you disconnect from the outside world, move into the subtle dimension. And then as your practice deepens, it becomes a practice of dharana. If you are interested, my Guru Swami Niranjananandji has written a book on Dharana Darshan, a complete book that describes the various dharanas. And there, Ajapa Jap, from the perspective of dharana, has been described in a lot of detail. And eventually, as the tradition says, the practice leads to the experience of anhad nad, the unstruck sound, the subtle sound. Gorakhnath ji used to say of the Nath Parampara, the Siddh yogi of the Nath Parampara, Aisa jap japo man lai, soham soham surta gai, 600 sahas 2100 jap, anhad upjay ape aap. So again, the hint, the reference is to this practice of ajapa jap. He's saying to do a japa of that form, which continuously repeats soham soham 21,600 times. And when that becomes spontaneous, effortless, then the anhad nad, the sound which is beyond a barrier or limit. Had means limit, and anhad which doesn't have any limits. And in the yogic tradition, it is considered that that means that you're approaching the final stage, when you can hear that anhad nad. Because what is happening is you're following now a process of involution. Evolution has happened, starting from the param tattva, moving down to the gross elements, to this physical body, to the mind, buddhi, ahankar. We have reached this present state. And the purpose of all spiritual sadhanas is to reverse this process and go back to the source. And it begins as a process of involution. First, the indriyas, the senses, the mind, the buddhi. And when you come to the nad, it means you have come close to the source. That param tattva, whatever you may want to call it, manifests first in the form of bindu and nad. Bindu means shape, nad means sound. So the two fundamental qualities, nam and roop, emanate from that, and from there everything else in creation evolves. So when you are able to perceive the subtle nad, and the tradition talks about 9 or 10 different kinds of subtle sounds, the sound of a bell, a conch. It says the last sound is the sound of thunder. And when those sounds become audible, it means that your consciousness has reached a very subtle and a very high state. So for those of us who are sadhaks and who want to practice this as a sadhana, then Swami Satyanand used to recommend doing the practice 3 times a day. 1 in the morning, 1 in the afternoon or evening, and 1 at night. The one that you do at night, you can even do lying down in Shavasana. Normally, the instruction in the practice is to avoid sleep, because that is the first obstacle that comes. As your awareness becomes introverted, as you begin to go in, the tendency is for the sadhak to fall asleep. Sleep comes in, because the mind has not been trained
to remain aware after relaxation has set in. But with practice, once you're able to overcome it, then you can go deeper into the subtle dimension through this practice. And when you do the practice at night, then sleep is not an issue. You can even sleep as you are practicing Ajapa Jap. You can be lying down in Shavasana, practicing Soham, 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 and let the sleep come in a very natural, spontaneous way. And what the effect would be, then it is for you to practice, experiment, and experience for yourself. So that in brief is what the practice of Ajapa Jap is about, using breath and mantra as tools to refine the consciousness, to go in, to clear out the clutter of samskaras from our consciousness. And as I said before, whether you want to use the sadhana of Ajapa Jap as a therapeutic tool to cure a problem, to improve your health, by all means use it. If you want to use it as a spiritual tool, yes, it can take you all the way to samadhi. And as Swami Satyanandaji used to say, that the sadhana of Ajapa Jap can be any and everything for whatever the person wants from it. He said, for someone who's suffering from insomnia, Ajapa Jap is a tranquilizer, the best tranquilizer, for free and without any side effects. If you have heart conditions, heart troubles, it is like Coramine. If you have headache, migraine, it is like Anacin. He used to say it jokingly, but I hope the intent and purpose of what he was trying to convey is clear. A very simple practice, but which has untold benefits, which can help you immensely if you adopt it as a sadhana, if you give it a place in your daily life. With that, I will conclude my talk. I would like to extend my thanks and gratitude to the organizers. And once again, Hari Oms and greetings to all the members of Kantali Mitra Mandal and all the people watching this program. Hari Om Tat Sat. Hari Om Tat Sat. Hari Om Tat Sat. Hari Om Tat Sat, and thank you so much, Swamiji, for giving such a beautiful exposition on Ajapa Sadhana. Ajapa, he has explained that he took a practice also. Unfortunately, because of the electricity issue, it got disconnected in between. But it is a wonderful sadhana. ही अतिशय सोपी आणि सुंदर अशी साधना आहे, ज्याच्यामध्ये श्वास, मंत्र आणि प्राणशक्ती या तिन्हींचा सुरेख संगम केला तर आपल्याला खूप सारे फायदे होतात, जे स्वामीजींनी सांगितले की थेरप्टिकल लेवलला देखील आपल्याला फायदे होतात. आणि जर आपल्याला सोहम अजपा जपाचा जर आपण जर रेग्युलर प्रॅक्टिस केली तर जसं हंस उपनिषदापासून ते पुढे जाऊन त्यांनी नाथ संप्रदायातली साधना सांगितली. आणि नाथ संप्रदायात असं म्हटलेलं आहे की कुंडलिनी जागृतीसाठी ह्या साधनेचा अतिशय चांगला उपयोग होतो. आणि तेच स्वामीजींनी आता अतिशय सोप्या शब्दात आपल्याला सांगितलेलं आहे. Thank you so much, Swamiji and Bihar School of Yoga for giving us time for this exposition. And Hari Om again. Hari Om. Hari Om Tat Sat. Now we go over to our next speaker and to Mrudula Tai for the next session. Hari Om. हरि ओम. खूप खूप धन्यवाद स्वामीजी. आता आपल्या तिसऱ्या सत्राकडे, आजच्या तिसऱ्या पुष्पाकडे आपण वळणार आहोत. आजच्या आपल्या वेबिनारचे तिसरे पुष्प गुंफणार आहेत डॉक्टर मनमथजी घरोटे, लोणावळा योग इन्स्टिट्यूट येथील संचालक.
तर सर्वप्रथम डॉक्टर घरोटे, आपलं या वेबिनार मध्ये खूप खूप स्वागत. मंडळाचे सहकार्याध्यक्ष डॉक्टर मकरंद देवाळकर यांना मी विनंती करते की त्यांनी डॉक्टर मनमथ घरोटे यांचा थोडक्यात परिचय करून द्यावा. हरिओम. मनमथ घरोटे जॉईन झाले आहेत का आपण? मला नाही वाटत. एक मिनिट, गुंजन नाही झालेले अजून. नाही झालेले म्हणून म्हटलं. नाही झाले नाही झालेले. ही इज नॉट जॉईन येट. जस्ट वेट फॉर अ मिनिट. ओके. खूप सुंदर लेक्चर झालं स्वामीजींचं. हो. एका मिनिटात जॉईन होत आहे. ओके. Dr. Manmath Garote has joined, so we can start now. हरिओम. सर्वांना मनपूर्वक नमस्कार. गुड मॉर्निंग टू एवरीवन. Good morning, Dr. Manmath Garote ji. नमस्कार. गुड मॉर्निंग. नमस्कार. And welcome you to this webinar, Dr. Manmath Garote ji. सर्वप्रथम आपले सर्वांचे बिलवेड गुरुवर्य अण्णा व्यवहारे यांच्या आजच्या चौथ्या पवित्र स्मृतीला मी अत्यंत आदरपूर्वक नमस्कार करतो, अभिवादन करतो. It is a day to remember our beloved Guru. It is also a day to reaffirm, recommit ourselves to the system, the values, and the direction that our Guru had set us to do. And it is on behalf of all my colleagues, घंटाळी मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, योग शिक्षक, कार्यकर्ते, या सर्वांच्या वतीनं I take this reconfirmation and reaffirmation that we will walk the path that was set to us by our Guruji, Yogacharya Shrikrishna Vyavahare ji. आजच्या या चौथ्या स्मृती दिनानिमित्त आपल्याला अतिशय विद्वान असं व्यक्तिमत्व मार्गदर्शन करण्याकरता लाभलेलं आहे डॉक्टर मनमथ मनोहर घरोटे, आणि त्यांचा संक्षिप्तपणे परिचय करून देण्याचं काम मला सांगण्यात आलेलं आहे. आता खरं सांगायचं तर घरोटे सरांचा संक्षिप्त परिचय होऊ शकत नाही, कारण कार्याचा विस्तार आणि कार्याची व्याप्तीच त्यांच्या एवढी आहे की इट विल बी रिअली टफ टू explain his work in the field of yoga in few words. Nevertheless, it's my attempt to do so.
Dr. Manmat Garote is currently the director of the Lonavala Yoga Institute. First and foremost, even before we turn to Lonavala Yoga Institute, he is the legendary son of a legendary father. Dr. Manohar Garote हे योग क्षेत्रातलं एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व होतं, who was a direct disciple of none other than the revered Swami Kuvalayananda, who was the founder of कैवल्य धाम लोणावळा. तर अशा एका उत्तुंग व्यक्तिमत्वाचं उत्तुंग पुत्ररत्न आज आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता लाभलेलं आहे. हे आपलं एक प्रकारचं भाग्यच आहे असं मी समजतो. डॉक्टर मनमथ घरोटे is PhD in physical education, and it was the first ever instant that Mumbai University granted a PhD in a subject like physical education. So that itself is a trend setter in that sense. Dr. Manmat Gharote has written and published over 25 publications. This is perhaps now the number would have gone up, but last when I had studied him, more than 25 publications, and based on our ancient scriptures and manuscripts, these works have been created or produced by Dr. Manmat Garote. And some of the notable, I mean, it's a long list, but some of the notable works on the scriptures that he has done, I would like to mention here. The first and foremost is the therapeutical references in traditional yoga texts. Amanaska Yoga, Amruta Vakyam of Gorakshanath, Swami Gorakshanath. Another important work that he has produced is contribution of Swami Kuvalayananda in the fields of yoga and physical education. Miraculous wisdom of Sadguru Shri Satam Maharaj. Satam Maharajan's Essence of Spirituality. Yeah, Dr. Manmat Gharote has been a disciple of Sadguru Satam Maharaj, आणि त्यांच्यावरती त्यांनी बरंच लिखाण केलेलं आहे. क्रिटिकल एडिशन ऑफ सिलेक्टेड योग उपनिषद, अनेक योग उपनिषदांचं त्यांनी क्रिटिकल असं इव्हॅल्युएशन केलेलं आणि त्याच्यावरती लिहिलेलं आहे. अँड सम ऑफ द इम्पॉर्टंट योगिक उपनिषद ऑन विच डॉक्टर मनमथ घरोटे हॅज वर्क आर ॲज फॉलोज. इट इज त्रिशिकी ब्राह्मण उपनिषद, योग कुंडल्य उपनिषद, योग चुडामणी उपनिषद, मंडल ब्राह्मण उपनिषद, नादबिंदू उपनिषद इत्यादी. दत्तात्रय योगशास्त्र नावाचा अजून एक वर्क त्यांनी केलेला आहे. ही हॅज कंडक्टेड ओव्हर 125 योग सेमिनार्स. विशेष करून जिथे साधारणतः लोक जात नाहीत अशा लॅटिन अमेरिका, साऊथ अमेरिकेमध्ये त्यांनी योगाचा प्रचार आणि प्रसार खूप केलेला आहे. नोटेबली इन कंट्रीज लाईक अर्जेंटिना, ब्राझील, बोलिव्हिया, पेरू, अशा ठिकाणी जाऊन त्यांनी योग कार्याचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. ऑफकोर्स ही हॅज ट्रॅव्हल्ड टू मेनी अदर कंट्रीज, डेव्हलप्ड अँड अनडेव्हलप्ड कंट्रीज ॲज वेल. युरोपामध्ये त्यांनी खूप एक्सटेन्सिव्हली काम केलेलं आहे. नॉर्वे असेल, पोर्चुगल असेल, जर्मनी असेल, इवन इन दोज कंट्रीज ही हॅज वर्क. ही हॅज कंडक्टेड मोर दॅन 100 ऑनलाईन सेमिनार्स ऑल ओव्हर द वर्ल्ड. ही हॅज ऑल्सो कंडक्टेड, त्यांचं एक अजून एक खासियत, लोणावळ्याला ते अतिशय रेग्युलरली इंटरनॅशनल योग कॉन्फरन्सेसचं आयोजन करत असतात. ही हॅज कंडक्टेड ओव्हर 10 सच इंटरनॅशनल योग कॉन्फरन्सेस ओव्हर लास्ट फ्यू डिकेड्स. Under his guidance, it is again a very great thing. Under his guidance, 4 students have got PhD in the subject of physical education. आणि 14 विद्यार्थ्यांना एमफिल पदवी फिजिकल एज्युकेशन मध्ये डॉक्टर मनमथ घरोटेंच्या मार्गदर्शनाखाली मिळालेली आहे. ही इज ऑल्सो ऍडवायझर टू सेव्हरल इंटरनॅशनल योग ऑर्गनायझेशन. ते अनेक योग संस्थांना मार्गदर्शक म्हणूनही काम करतात. आणि टू आयसिंग ऑन द केक, व्हेरी रिसेंटली ही वॉज ऑल्सो अवॉर्डेड द ऑनररी डिग्री D.Lit, डॉक्टर ऑफ लेटर्स, ऑनरिस कॉजा. खूप योग कार्यामध्ये प्रचंड काम आणि तरीही अत्यंत
साधं, फीट ऑन द ग्राउंड, वेल ग्राउंडेड, व्हेरी सॉफ्ट स्पोकन आणि अत्यंत विद्वत्ता प्रचुर असं व्यक्तिमत्व मार्गदर्शक म्हणून आज आपल्याला गुरुवर्य अण्णांच्या या 4थ्या स्मृतिदिनानिमित्त लाभलेलं आहे. डॉक्टर मन्मथ घरोटेजी, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आम्ही सगळे, आणि आजचा त्यांचा बोलण्याचा विषय सांगायचा राहिला, हठतत्व कौमुदिनी या योगिक स्क्रिप्चर आणि त्याचं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याची उपयोजितता किंवा अन ऍप्लिकेशन ऑफ हठतत्व कौमुदिनी ऑन अ डे टू डे बेसिस या विषयावर ते आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर साहेब, आपलं पुन्हा एकदा घंटाळी मित्रमंडळ परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. आपला आमच्यावरचा प्रेम आणि लोभ असाच कायम राहावा एवढीच प्रार्थना. अँड ओव्हर टू यू. वी आर ऑल व्हेरी ईगर टू लिसन टू यू. थँक यू सो मच फॉर स्पेरिंग युअर व्हॅल्युएबल टाइम अँड बिंग विथ अस टुडे. हरिओम. अँड ओव्हर टू यू डॉक्टर साहेब. हरिओम. मला जर शेअर लिंक दिली तर मला प्रेझेंटेशन दाखवता येईल. ऑलराईट. गुंजन, डॉक्टर साहेब देतो. या, मी पाठवतो, 1 मिनिट. हो, जस्ट दिलं. ठीक आहे, दिलं ना. श्री गुरुभ्यो नमः. सर्वांना मनपूर्वक नमस्कार. अत्यंत महत्वाचा दिवस आहे. घंटाळी मित्रमंडळाने आयोजित केलेलं हे जे चर्चासत्र आहे आणि त्या चर्चासत्राचा जो महत्वाचा उद्देश आहे तो म्हणजे योग क्षेत्रात असामान्य कार्य करणारे आदरणीय अण्णा यांचं स्मरण. अण्णांबरोबरचा संबंध जेव्हा मला या संदर्भात आमंत्रण मिळालं तेव्हा अनेक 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 विचार माझ्या मनपटलावरून असे तरळत गेले. कारण अण्णा बरोबरचा जो संबंध तो अनेक वर्षांचा, किंबहुना माझ्या वडिलांशी पण अण्णांचा संबंध फारच एक कुटुंबाचा होता. आणि त्यानंतर माझा संबंध. अत्यंत समाधान वाटतंय की अण्णांच्या स्मृती प्रित्यर्थ हा जो कार्यक्रम आपण करताय, खरं म्हणजे ही एक अत्यंत असामान्य संधी आहे की अण्णांसारख्या असामान्य सत्पुरुषांनी आपलं आयुष्य जे योग कार्यासाठी वेचलं आणि देह सोडल्यावर पुन्हा एकदा आपण त्यांच्याच कार्याचा प्रचार आणि प्रसार या घंटाळी मित्रमंडळामार्फत करताय. अत्यंत मनापासून मी आपले आभार मानतो की या कामासाठी, या कार्यासाठी आपणही मला संधी दिलीत आणि थोडंसं ज्ञान आपल्या सर्वांसमोर संवादाच्या माध्यमाने व्यक्त करावं. सो फर्स्ट ऑफ ऑल, I would like to convey very humble thanks to Ghantali Mitra Mandal. And as it is said that today's topic is related to a very important text which is called Hatha Tattva Kaumudi. It is really a remarkable text and it is so vast, so big text, ancient text. But as time is always short, we have to understand few concepts. I'm very happy. The theme of this webinar is decided as application of the yogic scriptures in life. But as I told you, this Hatha Tattva Kaumudi is a large compendium of Hatha Yoga. And as time duration is very short, let us try to understand a few questions today. For example, what is the importance of this very important ancient literature called Hatha Tattva Kaumudi, and what are the concepts mentioned or guiding principle mentioned in this text? If modern people will understand the concepts
how those concepts are benefited to all the masses or all the people. So the text is called Hatha Tattva Kaumudi, and as I told you, it is very ancient text of yoga. As we know, yoga has a rich tradition. It is a great wisdom we all have. And this ancient literature came to us from different traditions. What is the meaning of tradition? Tradition means when Guru used to teach to the disciple, and when disciple used to teach same knowledge to next generation, this is called tradition. परंपरा म्हणजे काय की गुरु शिष्याला हे ज्ञान देतो आणि शिष्य जेव्हा गुरु बनतो तेव्हा तेच ज्ञान तो पुढच्या पिढीला पाठवत असतो. आणि हे योग विषयक ज्ञान हे आम्हाला कसं प्राप्त झालं? हे गुरु शिष्य परंपरेने प्राप्त झालं. पण दुर्दैवाने आज आपण बघतो की जगामध्ये आज आपण बघतो दुर्दैवाने की परंपरा ही अत्यंत कमी प्रमाणात राहिलेली आहे. And sorry to say that most of the modern teachers, they are not part of traditions. And because of that, they don't know exactly what is the traditional wisdom of yoga. For them, tradition is internet. I am not against of internet, but the problem is they don't know the real wisdom. And when we talk about this wisdom, basically there are three different types of traditions we have in our country. The first is called subtle tradition, second is called oral tradition, and third is called written tradition. तीन प्रकारची परंपरा किंवा संप्रदाय आपल्या देशामध्ये आहेत. एक सूक्ष्म संप्रदाय म्हणजे सूक्ष्म गोष्टींनी ते ज्ञान प्रचारित झालं, दुसरं म्हणजे वाणीच्या माध्यमाने झालं, आणि तिसरं म्हणजे लिखित स्वरूपात हे जुनं योग विषयक ज्ञान परंपरेने आपल्यापर्यंत आलं. मग सटल ट्रेडिशन म्हणजे काय? दिस इज रिमार्केबल ट्रेडिशन. As I told you, tradition means transfer of knowledge, and there are three means to transfer the knowledge. One is subtle, another is oral, and third is written. So as I told you, what is the first subtle? It is remarkable. Guru used to just to remember the student and knowledge is transferred. Guru used to just to gaze the student, knowledge is transferred. Guru used to touch the student and knowledge is transferred. फक्त स्मरणाने, फक्त शिष्याकडे बघून किंवा फक्त शिष्याला स्पर्श करून हे ज्ञान दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्सफर केलं जायचं. त्यानंतर दुसरी जी परंपरा होती त्याला म्हटलं जातं ओरल ट्रेडिशन. म्हणजेच वाणीच्या माध्यमाने गुरु शिष्यांना ते ज्ञान द्यायचा, म्हणजे आश्रम व्यवस्था जी होती त्यामध्ये हे ज्ञान द्यायचा आणि शिष्य ते ज्ञान घ्यायचा आणि ते ज्ञान आपल्या जीवनात अवलंब करून पुढच्या पिढीमध्ये पास ऑन करायचा. आणि तिसरं म्हणजे काय? तर जे सटल ट्रेडिशनशी संबंधित नव्हते, जे ओरल ट्रेडिशनशी संबंधित नव्हते, त्यांच्यासाठी तिसरं ट्रेडिशन होतं ज्याला म्हटलं जातं रिटन ट्रेडिशन. What is the meaning of written tradition? All the great masters, they have mentioned everything about yoga in a form of ancient manuscripts. And you will be surprised to note that whatever question you have today, you will find the answer about that question in ancient literature, which are called as manuscript. योग विषयाबद्दल प्रत्येक गोष्ट तिथे लिहिलेली आढळते. पण दुर्दैवाने आम्हाला या हस्तलिखित माहितीच नाही. अनेक प्रकारची जुनी हस्तलिखित आहेत, वेगवेगळ्या प्रकारची हस्तलिखित, ज्याद्वारे आपल्याला योग म्हणजे काय हे कळू शकेल. I would like to show some very ancient manuscripts on which we are working. Thank you very much while they introduce me. मकरंजी, आपण ओळख करून देताना सांगितलं. संस्थेचं कामच की अशा प्रकारच्या जुन्या हस्तलिखित घेऊन त्यावर पुस्तक रूपाने काम करायचं आणि समाजाला जो खरा योग विषयक अर्थ आहे तो
तो सांगायचा प्रयत्न करायचा. So we have number of ancient manuscripts, but unfortunately we don't know where are those manuscripts, how to read those manuscripts, what is the topic written in the manuscripts. And sorry to say, that's why we kept yoga only at physical level, and it is only just physical acrobatic for all of us. फक्त एक शरीराची हालचाल एवढ्या पातळीवरच आम्ही योग ठेवलाय दुर्दैवानी, किंवा 2 किलो वजन कमी करण्यासाठी ठेवलाय, किंवा लवचिकता एवढ्यासाठीच आम्ही ठेवलेला आहे. म्हणून खरं म्हणजे योग विषयक ज्ञान आम्हाला मिळालं पाहिजे. मग जेव्हा आपण म्हणतो की योग विषयक ज्ञान, तेव्हा ग्रंथ आपल्याला कळले पाहिजेत. आणि आज वेळ जरी कमी असला तरी एक विशिष्ट ग्रंथ जो अत्यंत महत्वाचा आहे, हठयोगचा ग्रंथ, जो प्रकाशित करायचं भाग्य प्राप्त झालंय, हा तो ग्रंथ ज्याला म्हटलं जातं हठ तत्व कौमुदी. हठयोगाचा अत्यंत प्रमाणभूत ग्रंथ आहे आणि हठयोगाबद्दल जे काही ज्ञान तुम्हाला हवं असेल ते ज्ञान या ग्रंथातून मिळेल. सो this text is not so known. People, they don't know about that. When we talk about only Hatha Yoga, we know only Hatha Pradipika and Gheranda Samhita. There are hundreds of texts. And I got opportunity to collect number of manuscripts, and it was possible to publish in the form of books. And this special text, which is called Hatha Tattva Kaumudi, is not so known. The author of this text was a great Sanskrit scholar. At the same time, he is Ayurvedic physician. And not only that, he was a practical student. In spite of having lot knowledge, he was very fond of yogic understanding, and his name was Sundaradeva. So a great master Sundaradeva, he has completed or learned most of the Sanskrit literature. Maybe it is a Vyakarana, Purana, Darshana, Jyotisha, Upanishad, Tantra. अनेक विषयांवर यांचं प्रभुत्व होतं, पण योग विषयाचं ज्ञान समाजात प्रचारित आणि प्रसारित करायचं या उद्देशांनी त्यांनी हा ग्रंथ लिहायला सुरुवात केली. या ग्रंथाचं वैशिष्ट्य काय, तर या ग्रंथांनी याच्या आधीच्या अनेक ग्रंथांबद्दल संदर्भ घेतलेले आढळतात. पण या ग्रंथाची एक्झॅक्ट वेळ काय असावी, सुंदरदेव महाराज यांचा कार्यकाळ काय असावा, या संदर्भात एवढी माहिती सापडत नाही. पण यांनी जो संदर्भ दिलाय, तर एक ग्रंथाचा संदर्भ आपण बघू शकतो, आणि तो ग्रंथ म्हणजे हठरत्नावली. हा ग्रंथही प्रकाशित करायचं भाग्य प्राप्त झालं, आणि या ग्रंथाचा संदर्भ दिलाय, म्हणून या ग्रंथाच्या नंतरचा हठतत्व कौमुदी असावा, असा एक समज किंवा आपण मान्य करू शकतो. मग हठरत्नावली हा श्रीनिवास योगी यांनी लिहिलेला एक ग्रंथ, अत्यंत असामान्य ग्रंथ आहे. कदाचित हाच तो पहिला ग्रंथ असेल की ज्यामध्ये 84 आसनाबद्दल माहिती दिलेली आढळते. आणि या ग्रंथाचा संदर्भ सुंदरदेव या सत्पुरुषांनी दिला, म्हणून आपण असं समजू शकतो की हा ग्रंथ हठतत्व कौमुदी हा 75 ते 100 वर्ष हठरत्नावली नंतरचा असावा. मग हा जो हठरत्नावली ग्रंथ आहे त्याचा कार्यकाळ हा 1625 ते 1695 आहे. मग जर हठतत्व कौमुदी हा त्यानंतरचा ग्रंथ असेल, तर 1700 किंवा 1800 शतकामध्ये हा ग्रंथ लिहिला गेला असावा, असं आपण सांगू शकतो. म्हणून हा जो ग्रंथ आहे आणि ह्याचे जे लेखक आहे सुंदरदेव, ते इतके असामान्य सत्पुरुष असतील, बिकॉज ही हॅज रिटन नंबर ऑफ अदर टेक्स्ट, all the very important text written by him when we try to search the references. For example, Mukti Parinaya Nataka, Vinoda Ranga Prasahana, Bhupal Vallabha or Bhupacharya, all such Shakti Sundara, Hatha Sanketa Chandrika, Pranava Kundali, Hatha Shruti, all the Yoga Hrudaya, number of ancient texts are there, and all the texts we find references that written by this
great master Sundara Deva. Not only that, the beautiful thing is that he has mentioned number of references from number of text, more than 51 text he has considered, ज्यामध्ये पातंजल योग सूत्रही आहे, ज्यामध्ये वेदांताचेही काही ग्रंथ आहेत. उदाहरणार्थ काही मध्ये भगवद्गीता आहे, महाभारत आहे, स्कंद पुराण आहे, मार्कंडेय पुराण आहे, अनेक वेगवेगळे ग्रंथ, सिद्धांत शेखर, खेचरी पटल, हठयोगाचेही ग्रंथ आहेत. असे अनेक ग्रंथ, उदाहरणार्थ कुंभक पद्धती, शिवसंविता, अमनस्क योग, असे अनेक ग्रंथ त्यांनी आपल्या ग्रंथासाठी संदर्भ म्हणून घेतले. दिस इज व्हेरी डिफिकल्ट थिंग, ट्राय टू अंडरस्टँड. कारण अनेक संतांच्या कॉन्सेप्ट या वेगळ्या वेगळ्या आहेत. प्रत्येक ग्रंथामध्ये वेगवेगळ्या संकल्पना आहेत आणि त्या सर्व संकल्पना एकत्र करून एका व्यासपीठावर म्हणजेच एका पुस्तकावर द्वंद्व निर्माण न करून देताही एकाच ठिकाणी मांडणं आणि त्याही उपर स्वतः त्यावर आपली टीका लिहिणं किंवा स्वतः आपल्या विचारांना कोणत्याही प्रकारचा छेद किंवा भेद न देता हे मांडणं, असं असामान्य कार्य या सुंदरदेव महाराजांनी केलेलं आढळतं. त्याच्याही पुढे जाऊन अनेक असामान्य सत्पुरुष, अनेक तपस्वी ज्यांची नावं आपण कुठेतरी ऐकली असेल, उदाहरणार्थ साक्षात शिव, गोरक्ष, गुरव, वसिष्ठ, पातंजल, दत्तात्रय, गौडपादाचार्य, ही सर्व नावं एक शक्तीपीठ आहे आणि या सर्वांचा संदर्भ या सुंदरदेव महाराजांनी आपल्या हठ तत्व कौमुदी येईल. मग what is the meaning of this Hatha Tattva Kaumudi text? The meaning of this Hatha Tattva Kaumudi is to understand really fundamental principles of Hatha Yoga. Unfortunately, today's modern teachers or modern practitioner, they consider Hatha Yoga is just physical acrobatics. It is nothing to do for that. Unfortunately, why people consider it, I don't know. Maybe the reason is they don't know such beautiful text. अनेक असे ग्रंथ आहेत जे हठयोग या संकल्पनेवर प्रकाश टाकतायत, पण आधुनिक शिक्षक जे आहेत त्यांना दुर्दैवाने हे ज्ञान कदाचित नसावं. हा ग्रंथ इतका मोठा आहे, मी आपल्याला दाखवला की जवळजवळ 56 अध्याय या ग्रंथामध्ये आहेत आणि कोणताही विषय तुम्ही हठयोगाचा सांगा, मग प्राण संकल्पना असो, कुंडलिनी असो, चक्र असो, ग्रंथी असो, वेगवेगळे प्राणायाम असो, अनेक संकल्पना या ग्रंथामध्ये मांडलेल्या आहेत. आपण विशिष्ट प्रकारे हा बघणार आहोत कारण आपल्याकडे वेळेचं माध्यम थोडंसं कमी आहे. मग हा ग्रंथ जर एवढा प्राचीन आहे, हा ग्रंथ एवढा पुरातन आणि परंपरेतून आलेला आहे, तर एक साधा प्रश्न निर्माण होतो की मग आधुनिक काळामध्ये या ग्रंथाचं महत्व काय? आणि आधुनिक काळात या ग्रंथाचं महत्व कळायचं असेल तर आधुनिक काळ काय आहे हे समजणं महत्वाचं आहे. To understand the importance of this ancient literature in modern era, we have to understand first what is modern era. इस पुराना जो लिटरेचर है, इसको अगर आधुनिक काल में समझना है तो हमें सबसे पहले आधुनिक काल क्या है यह समझना अत्यंत आवश्यक है. तो आधुनिक काल क्या है? We are having every prosperity in this materialistic world. Everything. If you tell you want one mobile, you are having 2 mobiles. If you say you need one car, you are having 3 cars. If you say you need one house, you are having 4 or 5 bungalows. Material prosperity is there, but still inward peace is lacking.
And that is the reason, in fact, we are searching the माईक सुरू आहे का कोणाचा चुकून? हो केला, बंद केला डॉक्टर. चालू ठेवा. I would request all the other participants to kindly keep their mics on mute, please. It causes disruption. Let's avoid that, please. Thank you. Thank you very much. धन्यवाद. So, we are having every prosperity in this materialistic world, but still inner peace is lacking. And we are searching to develop the integration in our life, but unfortunately, we are facing the disintegration in the life. And what is the reason in modern era? Number of problems are there in our life. For example, frustration is there, phobias are there, depression is there, conflict, negativity, anxiety disorders, psychosomatic elements, stress-related problems. या सर्व संकल्पना खरं म्हणजे आपल्याला अत्यंत जवळच्या वाटायला लागलेल्या आहेत. For example, everyone is suffering with frustration. What is frustration? Frustration is a state of disparity between level of expectations and level of achievement. Very interesting definition made by all the psychologists. What is the definition of frustration? They say frustration is a state of disparity between level of expectations and level of achievement. And what is the meaning of this? कदाचित इंग्लिश व्याख्या समजायला थोडीशी अवघड असेल. मराठी सोप्या भाषेत समजायचा प्रयत्न करूया. काय आहे फ्रस्ट्रेशन? फ्रस्ट्रेशन म्हणजे काय? तर मला जे हवंय ते मला मिळत नाही आणि मला जे मिळालेलं आहे ते मला नकोय, म्हणून मिळालेलं आणि हवं असलेलं याच्या मध्ये जी दरी आहे त्याला म्हणतात फ्रस्ट्रेशन. ही दरी जेवढी वाढत जाईल, जेवढी वाढत जाईल, जेवढी वाढत जाईल तेवढे मानसिक विकार आम्हाला होईल. पण दुर्दैवाने योग कशासाठी हेच आम्हाला कळलं नाही. आम्ही फक्त वजन कमी करायला वापरतोय, पण मानसिक पातळीवर त्याचा काय परिणाम आहे या संदर्भात फक्त ग्रंथ आणि संत या गोष्टी बोलतात. आणि दुर्दैवाने या ग्रंथांचं आणि संतांचं ज्ञान आम्हाला खरं वाटत नाही. आणि खरं वाटलं तरी आम्हाला वाटतं की गडे मुर्दे कौन उखाडेगा. कोणीतरी म्हटलं ना की जुनं ज्ञान घ्या, तर आम्ही म्हणतो अरे पुराने गडे मुर्दे क्यों उखाड रहे हो. दुर्दैव आहे की ज्ञान आमच्याकडे आहे पण आम्हाला कळत नाही. मग या गोष्टीशी संबंधित काय? तर why those problems are there and all the problems are related to our mental state. When we talk about human, who is human? Human is having 5 aspects of personality. Which are those aspects? Physical health personality, mental personality, emotional personality, social personality and spiritual personality. आमचं व्यक्तिमत्व 5 घटकांनी बनलेलं आहे. शारीरिक व्यक्तिमत्व, मानसिक व्यक्तिमत्व, भावनिक व्यक्तिमत्व, सामाजिक व्यक्तिमत्व आणि आध्यात्मिक व्यक्तिमत्व. या 5ही व्यक्तिमत्वाच्या पैलूमध्ये समन्वय असणं महत्वाचं आहे. किंबहुना या 5 व्यक्तिमत्वामध्ये संतुलन किंवा समन्वय निर्माण करण्यासाठी एकमेव जो विषय आहे तो विषय म्हणजे योग विषय. पण दुर्दैवाने योग कशासाठी हेच आम्हाला कळलं नाही. याच्या आधी पातंजली योग सूत्राचा तास असेल आणि मला अटेंड करता आला नाही पेन्ना सरांचा एका विशिष्ट मीटिंगमुळे, पण त्यांनी सांगितलं असेल योग विषयाची व्याख्या म्हणजे काय. योगः चित्त वृत्ती निरोधा. What is the meaning of this? Complete cessation of modification of thoughts. Means what? Thoughts are always constantly running. After one thought, second is coming. After second, third is coming. After third, fourth is coming. It's like a number of thoughts. Who is yogi? Complete cessation of modification of thoughts. योगी कोण? की ज्याने विचारांची मालिका, विचारांची शृंखला ही थांबवली आहे तो खरा योगी. पण आम्हाला हे कळतच नाही की योग विषय हा मनाशी संबंधित आहे. का मनाशी संबंधित आहे संत म्हणतात? कारण जर मानसिक अवस्था जर बिघडली तर त्याचा परिणाम शारीरिक पातळीवर तर होतोच, पण मानसिक, भावनिक, सामाजिक आणि आध्यात्मिक पातळीवर पण होतो. आणि
त्यामुळे आमचं व्यक्तिमत्व जे आम्हाला संतुलित हवंय ते दुर्दैवाने असंतुलित होतं. म्हणून खरं म्हणजे योग विषय हा कोणतीही प्रक्रिया असली तरी ती मनासाठी आहे आणि योगिक परिभाषेत ती चित्तासाठी आहे, हे सामान्य माणसाला कळणं महत्वाचं आहे. सामान्य माणसासाठी प्रत्येक रोग हा मनातून उद्भवतोय हे समीकरण कळलं पाहिजे. आणि आता मेडिकल सायन्स पण या गोष्टी मान्य करायला सुरुवात झालेली आहे. मग हा प्रॉब्लेम आहे कुठे? जर हा जो डायग्राम जो मी सांगतोय तो जर तुम्हाला कळला तर जुनं ज्ञान आम्हाला का महत्वाचं आहे, अशा ग्रंथातलं ज्ञान आधुनिक काळात का उपयोगी आहे हे आम्हाला कळेल. मी सांगितलं आमच्या व्यक्तिमत्वाचे 5 पैलू आहेत. देयर आर 5 aspects of our personality. Which are those? Those are physical, mental, emotional, social and spiritual. 5 aspects are there. आणि आम्ही या समाजाचा एक घटक आहोत. When we are in this society, society has only one assignment. You accept or you reject. But society has only one assignment. And what that assignment is called? It is called as fault finding mission. Society has only one assignment. तुमच्या चुका बघणं आणि तुमच्यावर आघात करणं. ही सोसायटी, हा समाज काय करतोय तर दरवेळेला तुमच्या चुकाच शोधतोय आणि तुमच्यावर आघातच करतोय आणि वारंवार तुम्हाला दोष देतोय. तुम्ही समाजात राहताना समाजाला एकच कार्य आहे तुमचे दोष बघणं आणि इट्स हॅमरिंग इज गोइंग ऑन ॲट युअर इमोशनल लेवल. तुमच्या भावनिक पातळीवर आघात होतोय. एकच गोष्ट वारंवार तुम्हाला सांगितली जाते की ही चुकीचं आहे. एक मर्यादेपर्यंत तुमची भावनिक क्षमता असल्यामुळे त्या गोष्टी तुम्ही सहज थोपवू शकता. You are capable to manage those hammerings which are coming from the society on your emotional level up to certain level. But this emotional level has some limitations. And what happens then? एक वेळ अशी येते की जेव्हा ही भावनिक पातळी तुमची भरली जाते आणि तुम्हाला हेच कळत नाही की आता हा भावनिक पातळीवरचा जो ताण आहे, भावनिक पातळीवरचा जो त्रास आहे तो कसा दूर करायचा. कारण शाळेपासून कॉलेजमध्ये सर्व आम्हाला शिकवलं, पण भावनिक त्रास कसा दूर करायचा हे आम्हाला कोणीच शिकवलं नाही. मग काय होतंय, जरी आम्हाला हे माहित नसलं तरी ही बॉडी इज अ ब्युटिफुल मशीन. हे शरीर अत्यंत असामान्य आहे. ज्यांनी कोणी परमेश्वरांनी बनवलंय त्याचे शतशः आभार. हा जो ताण भावनिक पातळीवर आहे तो आतल्या आत आता भावनिक वरून मानसिक पातळीवर यायला सुरुवात होते. द प्रॉब्लेम विच इज ॲट इमोशनल लेवल automatically shifted to mental level. This mental personality is lower than emotional personality. Although emotional and mental, both personalities are working together, still emotional problems are shifted to mental personality now. Again, society has same work. समाजाला एकच कार्य दिलंय, येन केन प्रकारेण आमच्या फक्त चुकाच शोधणं. आणि मग भावनिक पातळी आमची पूर्ण भरलेली आहे. थोडस बरं वाटलं की जेव्हा भावनिक ताण मानसिक पातळीवर आला, पण तरी सुद्धा समाजाचं हातोडी मारणं सुरूच आहे. आणि आता इमोशनल पातळी ही पूर्ण झाली आणि मानसिक पातळी ही पूर्ण झाली. तरी आम्हाला माहिती नाही की आता काय करायचं. पण हे पुन्हा शरीर हे अत्यंत असामान्य आहे. जो ताण भावनिक पातळीवर होता तो मानसिक पातळीवर आला आणि मानसिक पातळीवरून आता तो त्रास शारीरिक पातळीवर येतोय. समजायचा प्रयत्न करा. काय होतंय आमच्या बरोबर? त्रास हा भावनिक पातळीवर आहे, तो मानसिक पातळीवर परावर्तित झाला आणि आता मानसिक पातळीवरून आमच्या या स्थूल देहावर प्रसारित झालाय. पण इथे
कहाणी में एक ट्विस्ट है, हे समजणं महत्वाचं आहे. जो त्रास भावनिक पातळीवर होता तो मानसिक पातळीवर आला, पण मानसिक पातळीवरचा त्रास शारीरिक पातळीवर आला नाही, तर ओनली सिम्पटम्स आर देअर. फक्त मानसिक पातळीवरून त्याचे रोगाचे सिम्पटम हे शारीरिक पातळीवर आले. सोपं लॉजिक आहे की जर त्रास अजूनही मानसिक पातळीवर आहे आणि भावनिक पातळीवर आहे, तर ट्रीटमेंट ही कुठे दिली पाहिजे? फार मोठं एरोनॉटिकल सायन्सची गरज नाही. जर त्रास हा मानसिक पातळीवर असेल, त्रास हा भावनिक पातळीवर असेल, तर ट्रीटमेंट ही मानसिक आणि भावनिक पातळीवर दिली पाहिजे. पण मानसिक आणि भावनिक पातळीवर ट्रीटमेंट कशी द्यायची? कारण मन आणि भावना या सूक्ष्म आहेत आणि सूक्ष्म गोष्टींना इंजेक्शन ठोकता येत नाही. मग हा मानसिक पातळीवरचा ताण, भावनिक पातळीवरचा ताण कसा दूर करता येईल? पण इथे एक गोष्ट आम्ही समजू शकतो की जर भावनिक पातळीवरचा त्रास हा जर मानसिक पातळीवर आला आणि मानसिकचा जर शारीरिक वर आला, तर हे शक्य आहे का? जर उतरत्या क्रमाने हा त्रास आला तर त्या देहालाच वापरून अशा प्रकारे की देहाला एक ट्रीटमेंट अशी द्यायची की ज्याचा परिणाम मानसिक वर होईल आणि भावनिक वर पण होईल. आणि असं शक्य आहे का? तर उत्तर आहे डेफिनेटली इट इज पॉसिबल. द प्रॉब्लेम which are shifted from emotional to mental and then from mental to physical, if you use body as a mean and you give training to the body, automatically you are capable to release the problems which are at mental and emotional level. अशा वेळेला काही प्रक्रिया शरीरामार्फत केल्या जातात. मग त्या आसन असो, प्राणायाम असो, बंधमुद्रा असो, शुद्धिक्रिया असो, सर्व प्रक्रिया, योग विषयक सर्व प्रक्रिया तुम्ही करत तर आहात शरीरानी, पण त्याचा परिणाम हा मानसिक पातळीवर होतोय, हे समीकरण समजणं महत्वाचं आहे. म्हणून प्लीज नोट डाऊन ऑल द योगिक प्रॅक्टिसेस, दे आर नॉट फिजिकल, दे आर सायकोफिजिकल इन नेचर. म्हणजे काय? तर शरीरामार्फत करताय, पण शरीरासाठी करत नाहीये, ते मनासाठी आणि भावनेसाठी करताय. मग त्यानंतर आणखीन एक व्यक्तिमत्व आहे आमचं, ज्याला म्हटलं जातं स्पिरिच्युअल व्यक्तिमत्व, आध्यात्मिक. आध्यात्मिकचा अर्थ योग हे म्हणत नाही. रोज मंदिरात जा, पूजा अर्चा करा, सत्यनारायणाची पूजा करा, हे करत असाल तर त्याचा वेगळा फायदा होईल. पण आध्यात्मिक या संकल्पनेचा अर्थ काय? तर आध्यात्मिक म्हणजे उदाहरणार्थ यम, नियम, ध्यान, धारणा, ओम किंवा मंत्र किंवा नीतिमत्तेच्या गोष्टी जर तुम्ही जीवनात पालन केल्या, तर आध्यात्मिक व्यक्तिमत्व हे उच्च प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. आणि हे जर तुमचं अत्यंत स्थिर आणि अत्यंत सुदृढ झालं, तर समाजातून भावनिक पातळीवर येणारे त्रास तुम्ही तिथल्या तिथे थोपवू शकताय. म्हणजेच खालून जेव्हा फिजिकल मार्गे तुम्ही प्रॅक्टिसेस करताय, त्याचा परिणाम मेंटल आणि इमोशनल लेवल स्ट्रॉंग होण्यासाठी होते. आणि जेव्हा तुम्ही आध्यात्मिक प्रक्रिया करता, त्याचाही परिणाम समाजातून येणाऱ्या त्रासाला सोपं करण्यासाठी होऊ शकतंय. म्हणून लक्षात ठेवा, दोन प्रकारची माणसं आहेत या जगात. काही लोकांच्या जीवनात रोज संधी येते आणि ते म्हणतात आणखीन एक संकट आलं. आणि काही माणसांच्या जीवनात अनेक संकट असतात, पण ते म्हणतात ही एक संधी आहे. यू हॅव टू डिसाइड, फॉर यू अपॉर्च्युनिटी इज अ प्रॉब्लेम or problem is an opportunity. Problem is an opportunity for whom? Those who are having mental and emotional stability. But opportunity is a problem for whom? Those who are having less mental and emotional stability.
हे तत्व ज्याला कळलं आधुनिक काळात, तो व्यक्ती या जगात, या व्यावहारिक जगातही संत म्हणून जगत आहे. पण ज्याला हे तत्व कळलं नाही, त्याला हेच कळत नाही आयुष्य कुठे चाललंय. म्हणून योग विषय कशासाठी? योग विषय हा तुमच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी आहे. फक्त 2 किलो वजन कमी करायचं असेल तर ही झाली फक्त शारीरिक. आम्हाला फक्त शारीरिक सुदृढता नकोय, आम्हाला मानसिक स्थैर्यही हवंय, भावनिक संतुलनही हवंय, सामाजिक परिपक्वता ही हवी आहे आणि आध्यात्मिक उन्नतीही आम्हाला हवी आहे. आणि ज्या क्षणाला या 5ही पैलूवर आमचं संतुलन होईल, तेव्हाच आमचं व्यक्तिमत्व हे संतुलित किंवा इंटिग्रेटेड म्हटलं जाईल. म्हणून योग कशासाठी करायचे आधुनिक काळात माणसांनी? व्यक्तिमत्वाच्या संतुलनासाठी. पण हे ज्ञान आधुनिक शिक्षकाकडे नाही दुर्दैवानी. कारण त्यांना एका बाजूला कोणत्याही परंपरेचा संबंध नाही आणि दुसऱ्या बाजूला जुन्या ग्रंथांचाही संबंध नाही. मग हे कोण सांगतंय? तर हे सर्व ग्रंथ हेच ज्ञान आम्हाला देत आहे. मग हठ तत्व कौमुदीचा इतकं महत्व का? तर या प्रतिकूल म्हणजे निगेटिव्ह स्थितीमधून जो व्यावहारिक जगात आहे त्याला पॉझिटिव्ह स्थितीमध्ये कसं आणायचं हे तर कळलं पाहिजे ना आम्हाला. अन्यथा किडे मुंग्यामध्ये आणि आमच्या जगण्यामध्ये काहीच फरक नाही का? आमचा जन्म किती असामान्य आहे, हा असाच वाया घालवायचा का? त्या भिंतीच्या बाजूला अनेक किडे कधी जन्मतात आणि कधी मरतात हे कळतही नाही कोणाला. आमचाही जन्म असाच आहे का? खावे प्यावे ल्यावे आणि एक दिवस मरूनी जावे यासाठी आम्ही जन्म घेतलाय का? तर नाही. अत्यंत असामान्य जन्म आहे. मग हा जन्माचं सोनं करण्याचं ज्ञान आम्हाला कोण देईल? तर हे जुने ग्रंथ किंवा संतांनी लिहिलेलं ज्ञान. म्हणून हा जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये काही प्रक्रिया सांगितलेल्या आहेत. यू विल बी सरप्राइज्ड. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जेव्हा जेव्हा अष्टांग योग म्हणजे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान आणि समाधी असा विषय येतो, तेव्हा फक्त लोक म्हणतात की अष्टांग योग हा पातंजल योगचाच विषय आहे आणि हठयोगामध्ये यम नियम दिलेले नाही. पण आपल्या माहितीसाठी सांगतो, अनेक ग्रंथ असे आहेत हठयोगाचे की ज्यामध्ये हाच अष्टांग योग दिलेला आढळतो. उदाहरणार्थ सिद्ध सिद्धांत पद्धती असो, उदाहरणार्थ हठ प्रदीपिका असो. आता मी हठ प्रदीपिका म्हटल्यावर आपण म्हणणार की मी खोटं बोलतोय, कारण हठ प्रदीपिका आपल्याला माहिती आहे आणि त्यातला सूत्र आपण लगेच म्हणणार आसनं कुंभकम चित्रम मुद्राख्यम करणम तथा अथ नादानुसंधानम अभ्यासानुक्रमो हटे. तुम्ही म्हणणार 4च आहेत. आपल्या माहितीसाठी सांगतो, काम करत असताना एक हस्तलिखित असं सापडलं ज्याचं नाव होतं गोरक्ष सिद्धांत संग्रह आणि त्या हस्तलिखितात लिहिलं होतं की हठप्रदीपिकेला 10 अध्याय आहेत आणि शोधताना ते 10 अध्यायाच्या हस्तलिखित सापडल्या. तेवढंच नाही तर त्यावर लिहिलेली कॉमेंट्री ही सापडली आणि म्हणून मी सांगतोय की हठप्रदीपिकेमध्येही यमनियम आहेत. पण ते ग्रंथ आपला विषय नाही. आपला विषय आहे हठतत्व कौमुदी. मग या हठतत्व कौमुदीमध्येही अष्टांग योगाचं वर्णन केलेलं आढळतंय. आणि अष्टांग योग म्हणजे काय? तर यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी अष्टावंगानी सूत्र आढळतायत. मग या अष्टांग योगाचा आधुनिक काळात परिणाम काय? पहिल्यांदा आपल्याला कळलं असेल की हठयोगामध्येही अष्टांग योग आहे. आजपर्यंत वाटत होतं की यम आणि नियम हठयोगात नाही. किती उच्च प्रकारचं ज्ञान आहे. आणि मग हे जे आहे अष्टांग योगाचं, त्यात मग माहिती काय सांगितली आहे सामान्य माणसासाठी? पतंजलींनी 5 यम आणि 5 नियम सांगितलेत.
पण आपल्या माहितीसाठी सांगतो की या हठतत्व कौमुदीमध्ये 10 नियम आणि 10 यम सांगितलेले आढळतात. It is a beauty. If you go through this Hatatattva Kaumudi, you also find the information about Ashtanga Yoga. Whenever someone is asking us, which is the text related to Ashtanga Yoga, we blindly say Patanjali Yoga Sutra, because we know only Patanjali Yoga Sutra has mentioned Ashtanga Yoga. But this is additional information I would like to provide to you. For example, non-violence, truth, 10 yamas and 10 niyamas mentioned in this Hatatattva Kaumudi. Which are those? For example, non-violence, truth, celibacy, straightforwardness, forgiveness, non-stealing, cleanliness, fortitude and compassion and moderate diet. There are 10 yamas mentioned in this Hatatattva Kaumudi. And 10 niyamas are also there. Which are those? Belief in God, satisfaction, austerity, worship, listening to doctrines, saints, generosity, modesty, number of things are mentioned in these niyamas. It means that yama and niyama, or ethics and morals or laws, are also important as far as Hatha Yoga is concerned. This is the best information we find from Hatatattva Kaumudi. Maybe 10 yamas and niyamas are there, but maybe you need not to apply all the 10 in your life. जर तुम्हाला हे आयुष्य सुख आणि समाधानात जर घालवायचं असेल तर यम नियमापैकी कोणताही एक यम, कोणताही एक नियम आधुनिक काळात तुम्ही वापर करायला सुरुवात करा. आणि जेव्हा तुम्ही वापर करायला सुरुवात कराल तेव्हा एक असामान्य शक्ती तुमच्या जवळ जमा होईल. सुरुवातीला त्या यमाचं पालन तुम्हाला करावं लागेल आणि कालांतराने तो यम तुमचं पालन करेल अशी शक्ती या यम आणि नियमात आहे. त्यानंतर आसनाबद्दलही सांगितलेलं आहे. पण या यम आणि नियमाबद्दल हठतत्व कौमुदी काय सांगतं की इफ यू परफॉर्म दोज यमाज अँड नियमाज, what will happen? It is easy to purify your mind. Then pull down one from the suffering, because all the sufferings are related to the disturbance at the mind level. Then what will happen? Once pull down one from the suffering, automatically you start getting internal and external purity. When purity is there, automatically there is a reduction of the fluctuation of gunas. As we know, Sattva, Rajatama, 3 gunas are constantly working. And then what happens? You start getting rid of the desires. You know, number of useless desires are there. With some people, it happens with opposite manner. When you start following yamas and niyamas, automatically you get rid of the desires, then balancing the gunas, then you get purity, and automatically the sufferings are removed, and finally purification of the mind. So Hatatattva Kaumudi says that if you apply yamas and niyamas in your life, automatically you will be getting good results at your mind level and emotional level. Then the interesting factor is mentioned in this text. आपल्याला माहिती आहे, मग योग विषय असो, अंतिम ध्येय ते म्हणतात समाधी. मग वेदांत असो, अंतिम ध्येय ते म्हणतात अद्वैत. मग सांख्य तत्वज्ञान असो, अंतिम ध्येय म्हणतात पुरुषाची प्राप्ती. भक्ती योग असो, ते म्हणतात समर्पण. पण ही प्रक्रिया जाते कशी याचं स्पष्टीकरण आम्हाला कळलं नव्हतं, पण हठतत्व कौमुदीनी हे स्पष्टीकरण सांगितलं. कसं सांगितलं? त्याने सांगितलं की सुरुवात ही अत्यंत वाईट आणि नकारात्मक विचार तुमच्यामध्ये असतात. हा मार्गच सांगितला हठतत्व कौमुदी. आजपर्यंत हा मार्ग आम्हाला माहिती नव्हता किंवा कोणत्या ग्रंथाने सांगितला नव्हता. मग ह्यांनी काय सांगितलं तर सुरुवातीला काय होतं तर वाईट विचार असतात आणि त्यामधून जेव्हा योग प्रक्रिया करायला सुरुवात करता तेव्हा तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल व्हायला सुरुवात होतो. It is called one type of transformation.
then what happens? Then you start giving away the attachment. ज्या ज्या गोष्टीमध्ये तुम्ही लिप्त आहात, हळूहळू त्या गोष्टींमधून अलिप्तता निर्माण होते आणि मग तुमच्यामध्ये भेदभाव ही प्रक्रिया कमी होते. मग तो मित्र असो किंवा शत्रू, तुमच्या मते कोणताही भेद नसतो. प्रत्येकाशी तुमचं वागणं हे उत्तम व्हायला सुरुवात होते. त्यानंतर तुमचं आणखीन परिवर्तन व्हायला सुरुवात होते. तुम्ही देहामार्फत काही प्रक्रिया अशा करता, त्याचा परिणाम मनावर व्हायला सुरुवात होते. जेव्हा तुमच्या मनावर परिणाम व्हायला सुरुवात होते, तेव्हा काय होतं? तुम्हाला कळायला लागतं की कोणत्या इच्छा या माझ्या अंतिम ध्येयाच्या ठिकाणी मला नेतायत आणि कोणत्या इच्छा मला ध्येयापासून दूर करतायत. त्यानंतर तुम्हाला व्यावहारिक जगामध्ये हळूहळू विरक्ती यायला सुरुवात होते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही व्यावहारिक जग सोडून लगेच हिमालयात जाणार, पण व्यवहारात राहूनच काय महत्वाचं आहे, काय उपयुक्त आहे आणि काय निरुपयोगी आहे हे तुम्हाला कळतं. आणि सर्वात शेवटी हे जग कसं माया स्वरूप आहे आणि माया कशी मला खेळवते याचं ज्ञान होतं आणि या माया स्वरूप जीवनातून तुम्ही पुढे जाता आणि तुम्हाला परमेश्वराचं स्वरूप कळतं, ज्यालाच पतंजलीनी तदहा द्रष्टुः स्वरूपे वस्थानम असं म्हटलेलं आहे. कदाचित सामान्य माणसाला समाधी नको असेल, सामान्य माणसाला अद्वैताची स्थिती समजायचीही नसेल, सामान्य माणसाला कैवल्य प्राप्ती नको असेल, पण तरी सुद्धा योगिक प्रक्रिया ज्या सुरुवातीला आहेत त्या तुमच्या देहाला, मनाला, भावनेच्या पातळीवर, आध्यात्मिक पातळीवर तुम्हाला सुदृढ करतायत आणि सामान्य माणसाला आज हीच सुदृढता किंवा हेच संतुलन किंवा हेच समन्वय आवश्यक आहे. म्हणून ह्याचा स्पष्टीकरण या ग्रंथाने आपल्याला दिलेलं आढळतं. मग आसनाबद्दल तर स्पष्टच सांगितलेलं आहे, कोणती आसनं केल्याने काय परिणाम होतो. हठतत्व कौमुदी एक्सप्लेन ब्युटिफुली अबाउट द इफेक्ट्स ऑफ or therapeutical effects about the asana. Asana is very famous practice, as we all know. This text is talking about, for example, which asana you should perform for what. For example, Dhanurasana and Kukutasana for Nadi Shuddhi or purification of the Nadis. For example, Matsyendra Pitha for pain and fever. Mayurasana again for pain, fever, indigestion and removal of the toxins. For example, Shavasana for mental rest. It means that if you try to give Shavasana to your students, and if students will ask, you are telling, sir, that you get mental rest. Is there any reference? At that time, you can give the reference, because without reference, we don't want to teach anything about yoga. Unfortunately, the reason in this modern era for dilution of yoga is nothing but modern teachers, they don't know about the fundamental references of ancient texts. For example, Bhadrasana, Virasana, Kurmasana, number of things. For example, Kurmasana, for 80 types of disorders related to Vata humor. Those who are having problems related to Vata, they should practice Kurmasana. So what a great fundamental knowledge given by this ancient literature called Hatha Tattva Kaumudi. For example, Swastikasana for peace of mind. Not only that, this text is talking about practice of pranayama, mudra, dharana. Number of practices are mentioned in this ancient Hatha Tattva Kaumudi. Then he's also talking about Kumbhaka. Pranayam topic is also there. He says prolonged Kumbhaka, stability of the mind, purification of the bodies and nadis. If it is possible to do all such things, then automatically all the problems are gone. A sadhaka will be free from the defects. It means that yogic practices are very, very essential. याचाच अर्थ काय? तर योग प्रक्रिया केल्याने काय काय परिणाम होतो याचं स्पष्टीकरणच या ग्रंथांनी दिलेलं आढळतं. यामध्ये प्राणायामा संदर्भात माहिती दिलेली आढळते. काही तर प्राणायाम असे आहेत की जे आजपर्यंत आम्ही ऐकलेच नाही. आम्हाला फक्त अष्टकुंभकच माहिती आहेत.
उदाहरणार्थ सूर्यभेदन, उज्जाई, शीतली, शितकारी, भस्त्रिका, भ्रामरी, मूर्छा, प्लाविनी एवढंच आम्हाला माहितीये. पण याच्या व्यतिरिक्तही अनेक नवीन प्रकारचे प्राणायाम, त्याचे उपयोग, देहावर त्याचा परिणाम काय होतोय, कोणता दोष काय कोणत्या प्राणायामाने कमी होतोय, आणि शेवटी अंतिम उद्देश कसा प्राप्त केला जातो याचं ज्ञानही या ग्रंथात दिलेलं आढळतं. So why one should practice pranayam? The text is talking about purification of the body. Prolonged kumbhaka brings that purification of the nadis, then free from defects, gain success of controlling prana and stability of the mind. So number of results, number of benefits explained as far as pranayam is also concerned. Then furthermore, he's talking one more beautiful concept. He's telling that lessons laid down in the scriptures means the first fundamental thing is scripture. इथे अनेक गोष्टी तो सांगतोय, अत्यंत महत्वाच्या आहेत. योग विषयामध्ये अंतिम पद किंवा योग विषयामार्फत जर हा मनुष्य जन्म सत्कारणी लावायचा असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत. काय म्हणतंय, गुरुपदेशादधिलब्ध शास्त्र संकेतः प्राण निरोध दक्षः ज्ञातात्म तत्व जितचित्त वृत्ती स राजयोग हठकर्मणेती. काय म्हणतायत, 4 गोष्टी सांगितल्या आहेत. कोणत्या कोणत्या त्याने सांगितलं, जर हठ प्रक्रिया तुम्ही केल्या म्हणजेच हठ योगाच्या प्रक्रिया, मग यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान कोणत्याही असो, त्याचा परिणाम काय होईल, प्राण निरोध म्हणजे प्राणाला धरणं होईल, कंट्रोल ऑफ द प्राण. जेव्हा प्राणाला तुम्ही धराल तेव्हा चित्तामध्ये ज्या वृत्ती उत्पन्न होतात त्यावर नियंत्रण होईल. म्हणजेच काय तर 3 भागामध्ये हे ज्ञान, कोणतंही आध्यात्मिक असो किंवा योगिक ज्ञान 3 भागात विभाजित झालेलं आहे. साधकाचा प्रवास कसा असतो, शास्त्र प्रचिती, त्यानंतर गुरु प्रचिती आणि त्यानंतर आत्म प्रचिती, या 3 मार्गांनी हा प्रवास असतो. मग शास्त्र प्रचिती काय, तर असे ग्रंथ वाचल्यावर त्याला प्रक्रिया कळतात. मग त्या प्रक्रिया कळल्यावर अनेक गोष्टी या गुप्त असतात, कारण हठ विद्या परम गोप्या असं एक तत्व आहे. आणि या गुप्त गोष्टी कशा कळणार, तर घेतलेल्या ज्ञानानुसार जेव्हा साधक प्रक्रिया करतो तेव्हा अनेक अडलेल्या गोष्टी जेव्हा त्याला उत्तर पाहिजे असतात आणि अत्यंत तळमळ निर्माण होते तेव्हा त्याच्या जीवनात गुरु येतो आणि मग गुरु त्याला ज्ञान देतो. म्हणजेच तो हठकर्म, प्राणनिरोध आणि चित्तवृत्तीनंतर शास्त्र संकेताकडे जातो, त्याला गुरुपदेश मिळतो आणि सर्वात शेवटी राजयोग म्हणजेच अंतिम पद प्राप्त होतं. म्हणून अनेक हठयोगाच्या ग्रंथात एक सूत्र आढळेल, हठम विना राजयोग, राजयोग विना हठहा. हठयोगाच्या व्यतिरिक्त राजयोग असू शकत नाही आणि राजयोगाच्या व्यतिरिक्त हठयोग असू शकत नाही. म्हणून इथे साधकाचा प्रवास सांगितलाय. जरी तो आधुनिक काळातला साधक असला, आजपासून सुरुवात केली असली तरी त्याला हिरमोड होऊ नये, हिरमुसला जाऊ नये, अशा साधकालाही अंतिम ज्ञान, अंतिम पद किंवा समाधी प्राप्त होऊ शकतंय. म्हणून लक्षात ठेवा, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी या सर्व गोष्टी अष्टांग योगच्या कशासाठी आहेत, चित्तासाठी. आणखीन एक महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो. चित्त म्हटल्यावर आम्हाला वाटतं की फक्त पातंजल योग सूत्राशीच हा संबंध असावा, पण या ग्रंथामध्ये जवळजवळ 56 वेळा चित्त ही संकल्पना ही टर्म आलेली आहे. म्हणून यानंतर कोणी विचारलं चित्त ही संकल्पना हठयोगात नाही का, तर हठतत्व कौमुदी या ग्रंथात चित्त ही संकल्पना ही मांडलेली आढळते. म्हणून हा यम नियम आसन प्राणायाम कशासाठी, देर इज अ स्पेसिफिक stages you have to understand. Through yama niyama, why yama niyam first and then asana, then pranayam, then dharana, dhyana? What is the reason? And there is a reason. Through yama niyama,
spiritual body should be adaptive first, because we are not physical being getting experience at the body. We are not physical being getting spiritual experiences, but we are spiritual beings just getting experiences at body level. That we have to understand. Then through asana, gross body will be adaptive. Then through pranayam, pranic body will be adaptive. Then dharana, mind can be controlled. Then dhyana will be adaptive. And finally, you reach up to this ananda body or the bliss. And once it is there, it is ultimate. So this is the fundamental sequence about asana, pranayam, bandha mudra and all other practices mentioned by Sundara Deva. And that's why they say, Antoshtanga yogopi jnanantargato mukhya jnananga jnanantargat eva drashtavyaha. This Ashtanga yoga is very, very important. Now, there are number of things he explained about where are the problems. And common men should understand where are the problems. Yogic ज्ञान घेताना आम्हाला कळतं की त्रास कुठे आहे. आणि तो त्रास डिस्टर्बन्स ऑफ द चित्त, जर चित्तामध्ये अस्थिरता निर्माण झाली, then what happens? Then body certainly gets agitated. Number of diseases are there. Then circulation of prana is disturbed. When prana is disturbed, automatically disturbance you find in breathing. When flow of breath is disturbed, then toxins are being created. And if those toxins are not possible to control, sorry to say, then some people, they have to face the death even. So that's why the role of chitta is very, very important. Patanjali is talking same thing, and Hatha Tattva Kaumudi is also talking about same thing. So remember, they say, Yogagnina dagdam idam shariram. हा जो देह आहे तो योगाच्या अग्नीमध्ये दग्ध केला पाहिजे, म्हणजेच तयार केला पाहिजे. आणि जर तो तयार झाला तर योगी सवय पक्व उपैती सिद्धी, त्याचा देह पक्व होईल, तयार होईल, कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी तो सदैव पुढे राहील, त्याला सिद्धीही प्राप्त होतील. आणि म्हणून या कलियुगात त्यांनी सांगितलंय अनेक अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला योगापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतील. लक्षात ठेवा, अशा अनेक गोष्टी आहेत आणि त्या सर्व गोष्टी तुम्ही सावध राहणं महत्वाचं आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी सांगितलंय, फॉर एक्झाम्पल, चेरिश फॉर बिग मटेरियल क्रेविंग. फॉर एक्झाम्पल, नॉट एन्थुजियास्टिक टू अंडरटेक द योग प्रॅक्टिस. आम्ही ठरवतो उद्या आम्हाला योग करायचा आहे, गजर लावतो सकाळी 4चा, ठरवलेलं असतं, आरंभशूर असतो आम्ही, आणि गजर लावतो, 4चा गजर लागल्यावर पुन्हा बंद करतो. जे ब्लँकेट प्रॅक्टिसेस साठी वापरणार असतो ते ब्लँकेट अंगावर घेऊन आम्ही पुन्हा झोपलेले असतो. सो इफ यू आर नॉट एन्थुजियास्टिक टू अंडरटेक द योग प्रॅक्टिस, if you start hating your guru, falsehood, no faith of yoga, all such things are there, they are problematic. So you have to remember certain points mentioned in Hatha Tattva Kaumudi. You should understand always what is the aim: to know your true nature, to know who you are, or you have to ask always the question, who am I? जे संत आहेत, जे आज अंतिम पदाला पोहोचले, त्या सर्वांनी हा प्रश्न विचारला, मी कोण? आणि त्या प्रश्नाच्या उत्तरासाठीच त्यांनी या प्रक्रिया केल्या आणि ते तिथपर्यंत पोहोचले. अशा प्रकारचं, फॉर एक्झाम्पल, ओव्हरकमिंग एक्सेस ईटिंग, डिझायरस युनियन, रिमूव्हल ऑफ ऑल द डिझायर्स अँड ऑब्जेक्ट्स, परफॉर्मन्स ऑफ द वोज, स्टेइंग अलोन इन अ डेसोलेट प्लेस, ऑल सच थिंग्स आर जप, नियम, firm mental resolve, all such things are very, very essential. Some few points are also to be remembered. Hatha Tattva Kaumudi is talking about, for example, a firm and positive resolves towards the goal. Don't forget what is your goal. Constantly you have to remember, constantly. Then devotion, worship to the Guru, considering him as a Ishvara.
tranquility, pacification of senses, and moreover, sticking to moderate diet. All such additional things you have to always be remembered. Finally, all such things also very important. Pacification of the senses, sticking to the moderate diet, same thing as I told you in this diagram. So remember, whatever you are doing, firm resolution is very, very important. Unfortunately, we are always having firm resolution for non-yogic things. ज्या गोष्टी आम्हाला खड्ड्यात घालतात त्या गोष्टींबद्दल आम्ही अत्यंत आग्रही असतो. पण लक्षात ठेवा, ज्या गोष्टी अत्यंत जीवनाला आकार देणाऱ्या आहेत त्या सदैव तुम्ही लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं, श्रुती प्रतितिश्च गुरु प्रतीती सात्म प्रतीतिर मनसो निरोधः एतानि सर्वाणि समुच्चितानि मतानि धीरे रीह साधनानि. चार गोष्टी महत्वाच्या आहेत. नॉलेज ऑफ द स्क्रिप्चर्स, गायडन्स फ्रॉम द गुरु, पर्सनल एक्सपिरियन्स आणि कंट्रोल मेंटल ऍक्टिव्हिटीज. इफ यू ऑलवेज थिंक अबाउट दिस, you will reach up to the higher aim. So remember, constantly you have to do all the practices. Always constantly you have to keep in your mind what is the aim. 2 किलो वजन कमी करणं हा उद्देश नाही. तो तसं पण होईल. लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी हा उद्देश नाही. तशी पण वाढेल किंवा कमी होईल. त्यांनी फार मोठा काही फायदा आणि नुकसान होणार नाही. But when walking on the road, when dealing with the people, when eating, sleeping, thinking, have company of good people, have company of guru, doing yoga practice, always remember why you want to apply yoga. It is for self-realization. When people started this yoga some thousands years back, just 2 minutes I will take and I will just, Makaranji, I will finish the topic. Then the purpose of yoga was to know your true nature. स्वतःचं स्वरूप ओळखण्यासाठी योग विषय होता. नंतर हळूहळू त्या योग विषयात बदल होत गेला. नंतर फक्त आध्यात्मिक उन्नतीसाठी लोकांनी योग वापरायला सुरुवात केली. मग पुन्हा विचार बदलत गेले आणि योग फक्त बुद्धीच्या पातळीवर समजायचा प्रयत्न झाला, म्हणून त्याचं नाव पडलं बुद्धियोग. त्यानंतर आपल्या मूळ स्वरूपापासून लोक दूर गेले, चैतन्यापासून दूर गेले, म्हणून अनेक रोग झाले, म्हणून त्यांनी नाव ठेवलं चिकित्सा योगा. त्यानंतर तो झाला व्यायाम योग, मग झाला क्रीडा योग, मग झाला स्पर्धा योग. मला खरंच माहिती नाही की हे अधपतन आहे काही ऊर्ध्व स्थिती आहे. हा विषय मी आपल्या समोर मांडतोय. आपण तज्ञ आहात, कृपया विचार करावा. संतांनी असं कुठेच मला आढळलं नाही की मत्स्येंद्रनाथ महाराजांनी गोरक्षनाथ महाराजांबरोबर कॉम्पिटिशन केली, तुझं पद्मासन चांगलं का माझं पद्मासन. कृपया हा विषय लक्षात ठेवावा आणि ही जी अधोगती चाललीये ती कुठेतरी थांबवावी. त्या ठिकाणी म्हणून लक्षात ठेवा, all the modern distorted practices of yoga means several problems. You will call, you will invite all the problems in your life if you go for all the nonsense and useless practices which are nothing to do with yoga. But if you start following all the ancient authentic yoga, means all the solution. आणि हे सर्व ज्ञान कुठे मिळेल तर जुन्या ग्रंथामध्ये हे ज्ञान आपल्याला मिळेल. अशा प्रकारे this is the vast spectrum of the topic of Hatha Tattva Kaumudi, which is called the treasure trove of yogic wisdom. वेळेचं बंधन आहे म्हणून हा विषय एवढाच आपल्याला मांडता येईल. पुन्हा कधीतरी याविषयी चर्चा करू. मी घंटाळी मित्रमंडळातर्फे मनापासून धन्यवाद देतो की आज अण्णांचं स्मरण आपण केलं. इथे अण्णांचा आणि माझा संबंध अत्यंत कौटुंबिक आणि प्रत्येक इंटरनॅशनल कॉन्फरन्स आयोजित करताना अण्णा जातीने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचे. अण्णांचं स्मरण आहेच. आज जो 4था स्मरण दिन अण्णांसाठी आहे. आपण मला बोलवलं,
आणि खरंच उपकृत झालो मी. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. घंटाळी मित्रमंडळाला मनापासून धन्यवाद देतो. आणि कधीही, तर मी एवढा मोठा नाही, पण तरी कधीही गरज पडली तर मला आवर्जून त्यांनी आठवण करावी असंही आश्वासन मी देतो. सो फायनली, थँक यू व्हेरी मच फॉर गिव्हिंग दिस अपॉर्च्युनिटी. ओम शांती शांती शांती. Hari Om. What a wonderful exposition. What a passionate presentation, Dr. Manmadji. We all are spellbound. आपली जी योगिक स्क्रिप्चर्स आहेत, आपले जे पारंपरिक योग ग्रंथ आहेत, त्याच्या प्रती असलेली आपली कमिटमेंट आणि अंडरस्टँडिंग इज समथिंग वी ऑल नीड टू रिअली अपलॉड. इतर सर्वांसाठी आपल्याला ह्याच्यातून त्यांच्या अत्यंत माहितीपूर्ण, विद्वत्ता प्रचुर अशा प्रेझेंटेशन मधून आपल्याला एक गोष्ट जर प्रामुख्याने, एक सूत्र, एक धागा जर बघायचा असेल तर तो म्हणजे आपलं पारंपरिक ज्ञान. आणि वी आर ऑल्सो फॉर्च्युनेट दॅट हे जे पारंपरिक ज्ञान योग ग्रंथांच्या, शास्त्रांच्या आधारे आपल्याला मिळालं, ते सर्व आपल्याला फ्री मिळालेलं आहे. आणि अनफॉर्च्युनेटली जे काही आपल्याला फ्री मिळतं त्याच्याबद्दल आपली आस्था, त्याच्याबद्दल आपल्याला असलेलं जी कमिटमेंट ती कमी होते असं आपल्याला आढळतंय, जे डॉक्टर मनमथजींनी आता आपल्याला सांगितलं. ऑल्सो त्यांनी त्यांचा असलेला अण्णांबरोबरचा कौटुंबिक जिव्हाळ्याचा संबंध ही मेन्शन केला. आणि दॅट इज अनदर क्वालिटी ऑफ अवर बिलवेड गुरुवर्य योगाचार्य अण्णाजी, की योग हे अनेक अशा उत्तम लोकांशी जोडण्याचं एक साधन म्हणून सुद्धा त्यांनी वापरलं. आणि वेगवेगळ्या योग संस्था ज्या योग कार्यामध्ये अत्यंत छान काम करत आहेत, अशा सर्वांशी त्यांचे अतिशय वैयक्तिक स्तरावरती पर्सनल असे जिव्हाळ्याचे संबंध होते. आणि तशा प्रकारचा संबंध हा इतर योग संस्था, त्यांचे संस्थापक, त्यांच्याकडे असलेली चांगली व्यक्तिमत्व यांच्याशी तुम्ही कायम बाळगा, असं ते आम्हाला नेहमी सांगत असत. सो इट वॉज हिज टीचिंग दॅट हॅज ऑल्सो टोल्ड अस ऑलवेज be in contact with all such fine people, such fine institutes who are doing wonderful work of propagating the original authentic form of yoga. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या अण्णांच्या 4थ्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याला एक लक्षात आलं असेल की द टाइप ऑफ स्पीकर्स दॅट केम and addressed us out of their love, respect to Annaji and Gantali Mitra Mandal, right from maybe it is Bihar School of Yoga and as recent as Kavi Kulaguru Kalidas Sanskrit Vishwavidyalaya and Manmat Garoteji and several others. So we are indeed grateful, Manmatji, for you to have spared your valuable time. तुम्ही आपला बहुमूल्य वेळ देऊन आलात, अण्णांच्या प्रेमा खातीर, आमच्या प्रेमापोटी आपण आलात. आणि आपण हेही वचन आम्हाला दिलेलं आहे की आपण सदैव आमच्या बरोबर असाल, आम्हाला मार्गदर्शन कराल. वी आर इंडीड ग्रेटफुल फॉर युअर दिस जेस्चर. थँक यू सो मच फॉर बीइंग विथ अस टुडे in honor of and in remembrance of our Guru Annaji. Over to Maskar Guruji now for a brief summing up of the presentations and the messages that was given to us by all the 3 eminent and esteemed speakers. So over to Maskar Guruji. पुन्हा एकदा मनमथजी, मनपूर्वक आभार, धन्यवाद. थँक्यू सो मच. हरिओम. हरिओम. आजचं हे जे वेबिनार आपण आयोजित केलेलं आहे त्याचं जे मूळ संकल्पना होती, त्या संकल्पनेला पूर्ण न्याय या तिन्ही वक्त्यांनी दिला असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. याचं कारण असं आहे की सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की स्क्रिप्चरचा आपला काय संबंध, असा विचार आपल्या मनामध्ये नेहमीच येतो. आणि हाच संबंध नेमका कशा प्रकारे आहे हे वेगळ्या स्क्रिप्चरमधनं जरी समोर मांडलेलं असलं तरी त्या सगळ्यांचा धागा एकच आहे की आपल्या जीवनाचं उन्नयन करणं. आजच्या काळात कोणालाही समाधी नकोय, मोक्ष नकोय, हे मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. परंतु ज्या कुठल्या कटकटी आम्हाला त्रास देत आहेत किंवा ज्या कुठल्या कटकटी मला समोर रोज फेस कराव्या लागतात, त्यांना मी कशा प्रकारे तोंड देऊ शकतो याचा मेसेज आपल्याला नक्की याच्यातून मिळाला.
अगदी थोडक्यामध्ये मी या तिन्ही वक्त्यांच्या बोलण्याचा आढावा घेणार आहे. डॉक्टर पेन्नानी काय सांगितलं की अथ हा शब्द त्यांनी पतंजली योग दर्शनाची सुरुवात केली. त्याच्यामध्ये अथयोगानुशासनम हे जे पहिलं सूत्र आहे त्याच्याबद्दल बऱ्याच टीका आहेत, त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टींच्या प्रत्येकाची मतप्रणाली वेगळी आहे. परंतु एका शब्दात त्यांनी सांगितलं की अथ म्हणजे परंपरा. जी परंपरा आपल्या समोर आहे त्या परंपरेला फॉलो करणं हा भाग. त्यानंतर ज्या काही गोष्टी परंपरा पालनासाठी लागतात त्यामध्ये येणारे अडथळे दूर करणं, त्रितापांपासून किंवा सर्व दुःखांपासून आपल्या स्वतःला दूर करणं. आणि हे कुठल्या कुठल्या स्तरावरती असतात, शरीर, मन, बुद्धी, भावना या सर्व स्तरावरती दुःख असतात हे पण त्यांनी सांगितलं. आणि ही दुःख का असतात तर त्या गोष्टी काय आहेत हे न समजल्यामुळे. त्यामुळे मूळ कारण त्याचं अविद्या. अविद्या म्हणजे अशिक्षितपणा नाही, ते योग्य माहिती नसणं म्हणजे अविद्या. हा अर्थ पतंजलीने अभिप्रेत आहे. आपण अविद्या म्हणजे बऱ्याच वेळेला लिटरेट किंवा इलिटरेट असंच त्याचं समीकरण करतो. तसं नसून योग्य प्रकारे ज्ञान नाही. म्हणून तत् जे आहे त्याला ज्ञानासाठी किंवा त्याला जाणण्यासाठी असलेलं तत्वज्ञान, हा तत्वज्ञानाचा भाग आहे त्याचा सांगितला. आणि सांख्याशिवाय तुम्हाला पतंजली योगदर्शन समजणार नाही हे पण तितक्याच ठामपणे त्यांनी सांगितलं. त्यामुळे श्रद्धा ते प्रज्ञा हा जो प्रवास आहे, हा प्रवास कशा प्रकारे करायचा त्यासाठी अनेक 4 पादांमधून त्यांनी तो हा प्रवास मांडलेला आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हेय जाणणं, हेतू त्याचं कारण काय, त्यानंतर हान त्यासाठी असलेले उपाय, आणि मग हानोपाय. हे सगळे 4 स्टेजेस त्यांनी प्रत्येक पादामधले रेफरन्सेस देऊन खूप छान प्रकारे मांडले. बरं, ते सांगत असताना त्यांनी भगवद्गीतेचा रेफरन्स दिला, त्याच्यामध्ये असलेल्या काही तत्वांचाही वापर कशा प्रकारे झाला हेही सांगितलं. आणि पहिली गोष्ट म्हणजे काय तर भावना आणि त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर येणं चित्तामधल्या वृत्ती, त्यांना दडपणं हा सोल्युशन त्याच्यावरती नाहीये, दडपणं हे त्याचा उपाय नाहीये. तर त्या भावनांना योग्य प्रकारे निचरा करणं, त्या भावनांचा निचरा आतून व्हायला पाहिजे. आणि तो आतून होण्यासाठी जी काही प्रक्रिया करायला लागते त्या प्रक्रियेमध्ये स्वतःमध्ये राहणं, त्या भावनांचा विरोध करणं म्हणजे कट करून बाजूला फेकून देणं नाही, तर त्याच्यावरती नियंत्रण आणणं. ह्याचं अतिशय सुंदर वर्णन त्याने आपल्या संपूर्ण डेलिव्हरेशनमध्ये केलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे प्रज्ञेपासून ते धर्ममेघ समाधीपर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये येणारे अडथळे जे ते बहुधा सिद्धींचे असतात, त्या सिद्धीमध्ये अडकू नका असा स्पष्ट संकेत पतंजल दर्शनामध्ये दिलेला आहे. याचाही त्यांनी खूप छान प्रकारे उल्लेख केला. आणि एकदम सुरेख फ्लॉलेस किंवा ज्याला आपण सुंदर पद्धतीने प्रकरण मांडणं हे म्हणतो ते त्यांनी त्याच्यात सांगितलं. त्यामुळे त्यांच्या या संपूर्ण ज्ञानामधून आपल्याला पतंजली योग दर्शनाचा दैनंदिन जीवनातला संदर्भ हा नक्कीच चांगल्या प्रकारे समजला असेल असं मला वाटतं. दुसरा जो भाग होता तो स्वामी शिवध्यानम व्यास कुल योग, त्यांनी अजपा बद्दलची माहिती झाली. त्याच्या हंसोपनिषदाचा उल्लेख आहे, विविध ग्रंथांमध्ये त्याचा संबंध लावलेला आहे. जीवनाशी संबंध कसा आहे जीवनाचा ह्या अजपाचा तो सत्यानंद सरस्वतींनी कशा प्रकारे मांडलाय तेही सांगितलेलं आहे. पुन्हा पुन्हा जप करत राहणं म्हणजे जप, किंवा एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा म्हणत राहणं म्हणजे जप. पण त्यातला पॅराडॉक्स काय आहे तर हे काही न म्हणता पुन्हा पुन्हा म्हटल्याचा अनुभव घेत राहणं हा जो महत्वाचा भाग आहे. याचं कारण असं आहे की आपली वाणी बोलून बोलून थकते, पण श्वास आपला कधी थकत नाही. तर श्वास ही कॉन्स्टंट चालणारी गोष्ट आहे. त्या श्वासाची ह्या गोष्टी जोडल्या किंवा तो अजपाच्या लेवलला आपण जाऊ शकतो. अगदी साधी सोपी प्रक्रिया, आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रात्यक्षिक पण आपल्याकडनं करून घेतलं. त्याच्या पहिली धारणा आहे ती श्वासाची आहे, श्वासाची जाणीव ठेवलं. बेसिकली या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक गोष्ट आपल्याला कळते ती म्हणजे अवेअरनेस किंवा जाणीवेचा विस्तार आणि जाणीवेचा संकोच, दोन्ही गोष्टी. जाणीवेचा विस्तार कुठे तर करायचा आत्माने करायचा, संकोच कुठे करायचा आहे बाह्य जाणीवेचा करायचा. सो आउटर वर्ल्डशी संबंध असलेला आहे तो कमी करायचा, आणि आतही जाणीव आपली आहे तिच्यापर्यंत संदर्भ वाढवायचा. हा खूप छान मेसेज यातनं आपल्याला मिळू शकते असं मला जाणवतं. पहिली जाणीव श्वासाची आहे, त्यानंतर मग सायकिक मार्ग किंवा मनोमार्ग ज्याला आपण म्हणतो. आता श्वासाचा मार्ग बायोलॉजिकल जो आहे तो चुराने माहिती आहे, मलाही माहिती आहे. पण तो मनोमार्ग जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा ज्या देहमार्गावरती काम चालतं ते चालू राहणारच आहे, पण त्याच्याबरोबरही जेव्हा तुम्ही मनोमार्गाचा अवलंब करता त्यावेळेला त्याच्यामधनं मिळणारी अनुभव खूप जास्ती चांगल्या प्रकारचे आहेत. आणि हा प्राणाचा जो फ्लो आहे तो क्रमाक्रमाने वाढवत जायचे. डायरेक्टली पहिल्यापासून नाभीपासून ते सहस्रार जायचंच नाही. पहिला कंठ, तर नाभी ते कंठ, त्यानंतर कंठापासून वरती, आणि मग नंतर तुम्ही आणखीन मनोमार्गाचा विस्तार करू शकता. हा जो विस्तार आहे हा आतून होणार आहे, हा विस्तार बाहेरच्या जगाशी नाही. बाह्य जगाचा संकोच आणि अंतर्जगाचा विस्तार ही अतिशय साधी सोपी गोष्ट या संपूर्ण पद्धतीनं त्यांना आपल्याला समजली. त्यानंतर स्वामींनी त्याला हेही सांगितलंय की दैनंदिन समस्यावरती साधा रामबाण उपाय
असं त्याच्यावरती त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी झोप येण्यानंतर ट्रँक्युलायझर आहे असं सांगितलं, हार्ट अटॅक वाल्यांसाठी एक गोळी असं सांगितलं. म्हणजे इतक्या सुंदर प्रकारे हे स्क्रिप्चर्स आणि त्यातलं नॉलेज आपल्या जीवनाशी जोडलेलं आहे. हे जेव्हा आपल्याला कोणीतरी त्यातला अधिकारी व्यक्ती सांगतो तेव्हा ते आपल्याला संपूर्ण पटतं. आणि त्यामुळे आतून बाहेर पडणं किंवा त्यांना दाबून ठेवणं हा भाग नाहीये. तर त्या आतल्या गोष्टींना योग्य प्रकारे टेम आउट करणं, त्याला योग्य प्रकारे संतुलित करणं हा भाग त्यातला महत्वाचा आहे. आता शेवटचा जो आपला सेशन आहे त्या सेशनमध्ये डॉक्टर घरोटेने हाततत्व कौमुदी हा एक संपूर्ण वेगळाच ग्रंथ निरूपणासाठी घेतला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. याचं कारण असं आहे की नॉर्मल सगळे ग्रंथ आपल्याला माहिती आहेत, पण या नॉर्मल ग्रंथांपेक्षा वेगळा का आहे? वेगळा अशा अर्थाने की आपल्याला माहिती नाही म्हणून तो वेगळा आहे. हा पहिला भाग. आणि त्याच्यामधल्या सांगितलेल्या गोष्टी या सर्व ग्रंथांचा गोषवारा सांगणार आहेत, हा म्हणून वेगळा आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये प्राचीन तत्वज्ञान आणि त्याचा सामान्य पद्धती लोकांशी असलेला संबंध तो का कमी झाला, याचं कारण गुरु शिष्य परंपरा आज कमी लोप पावलेली आहे. सगळे इंटरनेटवरती, आपला इंटरनेट हा मोठा गुरु झालेला आहे आणि तो सांगेल त्याच्यात आपण ब्लाइंडली विश्वास ठेवतो. म्हणजे एखादी गोष्ट गुरुनी सांगितली ते आपण पटकन व्हेरीफाय करतो. कुठे व्हेरीफाय करतो? जाऊन गुगलकडे. हे सगळ्यात विचित्र गोष्ट काय आहे की जो गुरु सांगतोय ज्याच्यामध्ये त्याचा अध्यात्म, त्याचा अथॉरिटी आहे, त्याच्याकडे लक्षात देता आपण गुगलवरती चेक करतो. ठीक आहे, तेही एक मार्ग असू शकतो, परंतु ही गुरुपरंपरा त्याच्यामध्ये पुन्हा स्मरण किती वेगळी प्रकारे बघा, सूक्ष्म आहे, श्रवण आहे आणि लिखित आहे. हे 3 ज्ञानाच्या संक्रमणाच्या पद्धती अतिशय सुंदर प्रकारे त्याच्यामध्ये नुसतं गुरुनी स्मरण केलं शिष्याचं तरी नॉलेज ट्रान्समिशन होतं. हे किती आचाट आहे. त्यासाठी त्या लेवलचे गुरु आणि शिष्य दोन्ही लागतात. हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. आज काही स्मरण केलं तरी काहीच होत नाही. हा मुद्दा महत्वाचा आहे, कारण ते स्मरण आपलं त्या ताकदीचं नाही आहे. त्यानंतर मग काय? त्यानंतर त्या गुरुंनी आवाजातनी त्याला सांगणं किंवा श्रवणातनं सांगलं, नंतर लिखित स्वरूपामध्ये. लिखित स्वरूपामधलं ज्ञान जे आहे ते आपण मानतो. याचं कारण ते बाबा वाक्यम प्रमाणम, त्याला एक पद्धत आहे. जे लिहिलेलं असतं ते खरं आहे असं मानायची आपली एक वृत्ती आजही आहे, ती कालही होती. बेसिकली अनेक ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये प्रमाणभूत, तरी रचयिता सुंदरदेव यांचं अनेक विषयावरती प्रभुत्व होतं. त्या रचयित्याबद्दल त्यांनी खूप चांगली माहिती दिली आहे. त्यातली 56 प्रकरणं याच्यामध्ये दिलेली आहेत. म्हणजे आपल्याला जे दिसतं की चतुरंग, षडांग, अष्टांग त्याच्यापेक्षाही हा काहीतरी वेगळ्या पद्धतीने मांडलेला रोग आहे. आपल्या अस्तित्वाचे अनालिसिस करताना त्यांनी जरी पंचकोशाचा रेफरन्स दिलेला नसला तरी सुद्धा ते पंचकोशांच्या जवळ जाणारीच पद्धत आहे. आणि प्रायमरीली भावना आणि मन यांच्यावरती होणारे त्रास आणि त्याच्यावरती त्याने एक खूप छान संकल्पना मांडली, ती म्हणजे समाजाकडून होणारे आघात. आणि ते आघात कोण करून घेतं? मला सांगतो, आपण स्वतःच करून घेतो. टू बी फ्रँक, आपण आज सोशल लेवलला एवढे ऍक्टिव्हेट आहोत ना की त्या सर्व गोष्टीवरती आपल्याला असं जाणवतं की मी प्रत्येक गोष्टीवरती प्रतिक्रिया दिलीच पाहिजे. आज सामाजिक स्तरावरती सोशल मीडिया ज्याला आपण म्हणतो तिथनं आपल्याला एवढे हॅमरिंग चालू आहे, पण आपल्याला त्याची काही वाटेनासं झालेलं आहे. तिथे सांगणारे मिळणारे जे काही संदेशच खरे आहेत असं मानून आपण राहत असतो. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काय सांगितलं, 2 महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे चुका लोक शोधत राहतात. आणि एकदा एखाद्या माणसाची चूक सापडली आणि त्या माणसाने चूक केली, त्याला पटवून दिलं किंवा त्याचा आत्मविश्वास कमी करणं अगदी सोपं असतं. अगदी सोपं असतं. एखादा आत्मविश्वास घालवणं हे सगळ्यात सोपी गोष्ट आहे जगात. पण ते मिळवून देण्यासाठी काय करायला पाहिजे? त्यामुळे चुका आणि त्याच्यामधनं शिका हे तत्व समाज तुम्हाला शिकवत नाही. ते तुम्हाला चुका आणि ठोका हा एकच माध्यम त्याच्यातनं मानत असतो. त्यामुळे त्याचे होणारे परिणाम मानसिक हळूहळू व्हायला लागतात. सो दिस ट्रान्सफॉर्म्स फ्रॉम इमोशनल टू मेंटल अँड फ्रॉम मेंटल टू फिजिकल. पण हा इथला प्रवास जो आहे हा पुन्हा सूक्ष्माकडून स्थूलाकडे आहे. सूक्ष्म स्तरावरती असलेल्या भावना, त्याचा होणारा अतिसूक्ष्म मनावरती होणारा परिणाम, त्याचा होणारा स्थूल देहावरती परिणाम. पण करेक्शन कुठे करायचे याबद्दलचाही खूप सुंदर मेसेज दिलाय. तो म्हणजे शरीराच्या स्तरावरती सुरुवात करायची. स्टार्ट फ्रॉम द बॉडी इटसेल्फ. त्याच्यातलं एक मला वाक्य त्यांचं खूप आवडलं, ते म्हणजे शरीराने जरी केलेलं असतं शरीरासाठी तरी ते शरीरासाठी नसतं, मनासाठी असतं. ही भावना जी आहे ना ही इतकी उत्कृष्ट आहे, ज्यालाच आपण नेहमीच्या भाषेत म्हणतो जाणीव. जाणीव म्हणजे वेगळं काही नाही आहे. नोईंग द थिंग्स इज जाणीव. शरीराने शरीरासाठी करतोय असं जरी शरीराला वाटत असलं तरी ते अल्टिमेटली मनासाठी चाललंय. हा जो काही भाव आहे, हा सूक्ष्म भाव शरीराकडून हळूहळू तुम्हाला श्वासाकडे नेतो, श्वासाकडनं मनाकडे नेतो, मनाकडनं बुद्धीकडे नेतो. आणि त्या अगोदर भावनांचं एक्सप्रेशन आणि सप्रेशन दोन्हीही रिस्की आहेत हे आपल्याला माहिती आहे, परंतु आपण ते वारंवार करत असतो. आणि हे भान आणण्याचं काम या ग्रंथांच्या मधनं दिलेलं आहे. आणि या ग्रंथांमध्ये असलेल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या देहाद्वारे मनाला जाणणं, मनाद्वारे प्राणाला जाणणं, प्राणाद्वारे स्वतःच्या आत्मतत्वाला जाणणं, ही जी काही प्रक्रिया सुंदर प्रकारे सांगितलेली आहे, ही सगळी प्रक्रिया यमनियम, त्यानंतर आसन, प्राणायाम, धारणा, ध्यान या सर्वांच्या गोष्टीपासून करणं
आणि एक महत्त्वाचा संदेश शेवटचा त्यांनी दिला, तो म्हणजे काय, योगापासून देणाऱ्या गोष्टीपासून दूर राहणं. विच डिस्ट्रॅक्ट्स यू फ्रॉम द योग, यू शुड कीप युअरसेल्फ डिस्ट्रॅक्टेड फ्रॉम द थिंग्स. ज्या गोष्टी तुम्हाला दूर नेतात योगापासून, त्या गोष्टीमध्ये तुम्ही दूर राहा, त्यांची सलगी करू नका. हा अतिशय सुंदर मेसेज या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दिला. आणि मला अति आनंद आहे की ही सगळी प्रबोधनाची प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये प्रबोधन करण्यासाठी प्र आणि बोधन हे दोन शब्द आहेत. प्र म्हणजे काय, प्रमाणित पद्धतीने, आणि बोधन म्हणजे मेकिंग द पर्सन प्रुडंट, नॉट नॉलेजेबल. शिकण्याच्या पद्धतीने 4 स्टेजेस आहेत, म्हणजे इन्फॉर्मेशन, माहिती, दुसरं ज्ञान, तिसरी विद्वत्ता आणि चौथं प्रुडन्स, संज्ञपणा. पहिल्या 3 गोष्टी बऱ्याच जणांकडे असतात, पण सुज्ञपणा जो असतो तो खूप कमी लोकांकडे असतो. आणि आपलं भाग्य आज आहे ही सर्व सुज्ञ मंडळी ज्यांनी हे सगळं पचवलेलं आहे, त्यांचं बोलणं बघा अनुभवधिष्ठित होतं. इट वॉज नॉट बुकिश इन्फॉर्मेशन. जे पचवलेलं आहे ते सांगल्यानंतर ते लोकांना खूप चांगल्या प्रकारे पटतं. त्यामुळे ह्या सर्वांनी अतिशय छान प्रकारे आपल्या संपूर्ण संकल्पनेला न्याय दिला असं मी नक्की म्हणू शकतो. आणि आज तुम्ही सर्व लोक ऑनलाईन का होईना इथे उपस्थित आहात. मला जास्ती दुःख म्हणजे कमी होत आहे, दुःख त्या मनाने कमी होत आहे. याचं कारण नंबर आहे, पण एक सांगतो, नंबरसाठी हा कार्यक्रम कधीच नसतो. पण पुढल्या वर्षी जेव्हा आपण स्मरण करणार आहोत त्यावेळेला निश्चितपणे ते ऑनलाईन असणार नाही, ते ऑफलाईनच असणार आहे. तुम्हाला ऑनलाईन न येता ऑफलाईन येण्यासाठी मानसिक तयारी करायला 1 वर्ष दिलेलं आहे. आपल्या घरातनं उठा, बाहेर पडा आणि स्वयं मंदिरला या. कारण समोर येण्यासाठी जी काही गोष्ट लागते त्यासाठी एकच गोष्ट लागते, म्हणजे इच्छाशक्ती. आतापर्यंत तुम्ही घरात बसून काही मिळवत होतात का? नाही. मग आता तुम्हाला घरातनं बाहेर पडावंच लागेल. ताजमहाल पाहायसाठी आग्र्याला जावं लागतं. आग्र्याला गेल्याशिवाय ताजमहाल तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे पुढल्या वर्षी आपल्याला ऑफलाईनच सेशन घ्यायचे आहेत. भले 10 लोक आली तरी चालतील, मला त्याच्याबद्दल काहीच वाटणार नाही. या वर्षी आम्ही तो विचार केला होता, पण नंतर असं ठरलं की नको. आपण 5वं वर्ष म्हणजे एक लँडमार्क आहे, त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला पुढल्या वर्षी मे बी इमिजिएट संडे आफ्टर 24 ऑगस्ट त्यावेळेला 1 दिवसाचं योगा संमेलन आपण नक्की घेणार आहोत. आणि त्यावेळेला सगळे लोक तिथे हॉलमध्ये हजर पाहिजेत अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. सॉलिसिटेशन म्हणजे काय की हो म्हणेपर्यंत म्हणत राहायचं. आता तुम्ही ह्या वर्षी हो म्हणताय सगळे, तुम्हाला तरी हलवताय स्क्रीनवरती, पण प्रत्यक्षात किती लोक दिसतील हा वेगळा भाग आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही जरूर ह्याचा विचार करावा, आणि आम्ही विचार केलेला आहे. पुढल्या वर्षी ऑफलाईनच होणार आहे. दॅट इज गोइंग टू बी व्हेरी व्हेरी क्लिअर. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज दुपारी आणखीन एक वेबिनार आहे. इंडियन योगा असोसिएशन महाराष्ट्र युनिट जे आहे त्यांच्या माध्यमातून महिन्याच्या दर शेवटच्या रविवारी एक वेबिनार चालतो, ऑनलाईन वेबिनार. हे 20वे वेबिनार आहे. म्हणजे खूप जवळपास गेली 2 वर्ष हे चालू आहे, त्याच्यापेक्षा जास्ती कालावधी. मध्ये काही कालखंड होता. आणि आनंद मला असा वाटतो की घंटाळीची एक शिक्षिका आहे रश्मी महाजन, म्हणजे आमच्या लताताई महाजनांची मुलगी, ती आता एस व्यासामध्ये असते. तर तिचं नारद भक्ती सूत्रावरती आज दुपारी विवेचन आहे. तिने पुस्तक पण त्याच्यावरती लिहिलेलं आहे. ते पुस्तक पण विवेकानंद केंद्राने प्रकाशित केलेलं आहे. फार मोठी गौरवाची गोष्ट आहे. तर 4:30 ते 6 या कालावधीमध्ये हे वेबिनार होणार आहे. त्या वेबिनारला सुद्धा तुम्ही यावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. त्याबद्दलची लिंक जी आहे ती आपल्या वेगवेगळ्या ग्रुपवरती मी टाकतोय, प्लस आमच्या फेसबुक पेजवरती पण आहे. तो आजचा दिवस हा संपूर्ण दिवस प्रबोधनाचा आहे, आणि तो प्रबोधनाचा दिवस असल्यामुळे आजचा संपूर्ण दिवस तुमच्या मनामध्ये, ज्ञानामध्ये खूप काही लक्षणं भर पाडणारा असेल याची मला खात्री आहे. आपण इथे थांबूया, आणि आता पुढचा भाग जो आहे तो आभार प्रदर्शन. त्यासाठी मी राजीव दीक्षितांना विनंती करतो. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ योग शिक्षक आहेत, डॉक्टरेट आहे त्यांची एका सायन्स मधल्या विषयावरती, आणि MA ते अभ्यास केलेला आहे. ते गाईड पण आहेत MA, आणि ते शिक्षक पण आहेत. तर मी राजीव दीक्षितांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं, म्हणजे 12 वाजता आपला कार्यक्रम संपेल. हरिओम तत्सत. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद मस्कर गुरुजी. सर्वप्रथम अण्णांच्या चतुर्थ पुण्यस्मृती निमित्त अण्णांना पुण्य अभिवादन, नम्र अभिवादन. आजचा हा ज्ञानयोग, ज्ञानाचा यज्ञ, त्याचं समारोपाचं काम आणि आभार प्रदर्शनाचं काम मंडळाने माझ्यावरती सोपवलेलं आहे. अण्णांच्या या चतुर्थ पुण्यस्मृती निमित्त हा जो ज्ञानयज्ञ झाला, याच्यामध्ये दिग्गज वक्त्यांचा विचार आपण ऐकले. ही तिन्ही मंडळी जी आहे ती साक्षात योग जगता आहेत, आणि आपण त्यांचा फर्स्ट हँड एक्सपिरियन्स घेतलेला आहे, हे लक्षात ठेवावं. प्रथम पेन्ना सरांनी सांख्य दर्शनाचं
महत्व सांगितलं, त्याचं ज्ञान का आवश्यक आहे योग समजून घेण्यासाठी हे सांगितलं. प्रत्येक पादातला मुख्य जो प्रवाह त्यांनी सांगितलेला आहे पतंजल योगसूत्रांमध्ये, तो त्यांनी शेवटी त्याचा अनन्य योग चित्तवृत्तींवरती कसा आहे, शेवटी त्याचा प्रत्येकाचा अनन्य जो संबंध आहे तो योगश्चित्तवृत्ती निरोधः तदा द्रष्टुः स्वरूपे अवस्थानम. आणि मग बाकीच्या वेळेला आपण काय करतो तर ते आपण्यासाठी होतं, वृत्ती सारूप्य इतरत्र, असं हे जे त्यांनी सांगितलं. प्रत्येक याच्यातनं त्यांनी हे उद्धृत केलं. सांख्य दर्शनामध्ये त्यांनी चतुर्विह सांगितला, हेय, हेय हेतू, हान आणि हनुपाय. म्हणजे त्रिविध दुःख जे आहेत, आपण ओम शांती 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 म्हणतो, त्याची शांती कशी व्हावी हे सांख्यामध्ये सांगितलेलं आहे आणि ते योगाने आचरणात आणलेलं आहे. थोडक्यामध्ये योग म्हणजे प्रॅक्टिकल सांख्य आणि सांख्य म्हणजे थेरॉटिकल योग. हे कसं आहे, याचा अनन्य संबंध कसा आहे हे त्यांनी सांगितलं. नंतर स्वामी शिवध्यानानंदांनी सांगितलं की मंत्र साधना, श्वास आणि आहत आणि अनाहत नाद याचा अनन्य संबंध कसा आहे आणि तो स्थूल शरीरावरती तुम्ही अंगीकारून सूक्ष्म स्वरूप त्याचं कसं अटेंड करू शकतात हेही सांगितलेलं आहे. संपूर्ण चक्र साधना त्यांनी सांगितलेली आहे. मणिपूर चक्रापासून म्हणजे नॅव्हल रिजन पासनं थ्रोट रिजन म्हणजे विशुद्धी चक्रापर्यंत ही प्राथमिक साधना त्यांनी आपल्याकडनं छानपणे करून घेतली. पण त्याही पलीकडे अगदी ऍडव्हान्स साधना करताना काय काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे हेही सांगितलं. उज्जाईचा उल्लेख त्यांनी केला. त्याच्यानंतर खेचरी मुद्रेचा केला. हा जो खेचरी मुद्रेचा हे जो नेक्टर आहे तो जो आपल्या नाभी प्रदेशामध्ये मणिपूर चक्रामध्ये ओथंबून वाया जातो, तो कसा हे करावा. तर आज यांचा हा जो अमृत वर्षाव आपल्यावरती ज्ञानाचा झालेला आहे तो आपण आत्मसात करूया हे त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा पुन्हा सांख्याचा उल्लेख केला. सांख्य म्हणजे प्रसव आणि प्रतिप्रसव याचा उल्लेख त्यांनी केला. म्हणजे तिन्ही लेक्चर्स मध्ये एक सूत्र समान आहे, योगश्चित्त वृत्ती निरोधः, प्रसव प्रतिप्रसव. आणि मन्मथ घरोटे सरांनी सांगितलं हठतत्व कौमुदीमध्ये 51 ग्रंथांचा रेफरन्स संदर्भ दिलेला आहे आणि त्यातून तो ग्रंथ बनलेला आहे. 56 चॅप्टर्सचा जवळपास 800 पानांचा ग्रंथ आहे आणि त्यांनी ती किमया अक्षरशः 40 मिनिटांमध्ये साधलेली आहे. फार मोठा ग्रंथ आहे. तर त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये हठयोगामध्ये राजयोग कुठे कुठे सांगितलेला आहे, तिथे पातंजल योगसूत्रांचा सुद्धा कसा संदर्भ येतो. पंचकोशात्मक संकल्पना डायरेक्टली तशीच्या तशी न मांडता त्यात पंचकोशात्मक आपल्याला कसं ते समजू शकतो, आपण त्याचा संदर्भ कसा तिथे लावू शकतो हेही सांगितलं. यमनियम हठयोगामध्ये 10 आहेत, यमनियम आहेत आणि ते 10 आहेत हेही सुद्धा कसं सांगितलं. तर या सर्व ग्रंथांचा संदर्भ सुद्धा हठतत्व कौमुदीमध्ये येतो. तर या सगळ्यांचा गोषावारा असा आहे की आजच्या आधुनिक जगामध्ये त्यांनी सुद्धा सांगितलं की योगामध्ये कसं हे आलेलं आहे, शैथिल्य आलेलं आहे की योगाचं मूळ तत्व जे आहे ते समाधी आणि योगश्चित्त वृत्ती निरोध, वृत्तींचा निरोध करणं हे योगाचं मेन तत्व आहे. पण त्यापासून आपण कसे दूर चाललेलो आणि योग हा थेरापेटिक योगावरती कसा आलेला आहे आणि स्पर्धा योगावरती कसा आलेला आहे हे त्यांनी सांगितलं. त्याच्याबद्दलचं वैषम्य त्यांनी प्रकट केलं. पण आपण सुद्धा आजच्या या जगामध्ये वावरताना आपल्याला, आपण जेव्हा योग थेरपीची प्रॅक्टिस करतो किंवा आपण जो काही योग साधना करतो, ती योग साधना हा वारसा आपल्याला कुठून आलेला आहे तीही स्क्रिप्चर सांगतात आणि हे जीवनाचं सार आहे जे आपण प्रॅक्टिकल करतो आहोत. त्याचा संदर्भ कुठे आलेला आहे आणि जेव्हा आपण म्हणतो की आगमावृत्तीने ही आपल्याला सगळं ज्ञान मिळालेलं आहे, हे सुद्धा कसं महत्वाचं आहे आणि किती महत्वाचं आहे. जे आपण करतो आहोत ते का करतो आहोत याचा संदर्भ या जुन्या ग्रंथांमध्ये आपल्याला सापडतो आणि त्याच्यासाठीच त्याचं महत्व ही अनन्य आहे. जशी योग साधना ही महत्वाची आहे आपल्या जीवनांमध्ये त्रिविध तापापासून मुक्ती मिळण्यासाठी, तसंच ती का करतो
याचे संदर्भ आपल्याला या प्राचीन ग्रंथांमध्ये मिळतात. म्हणून मी या तिन्ही प्रकांड विद्वानांचं योग साक्षात जगणाऱ्या तिन्ही आपल्या वक्त्यांचं डॉक्टर मधुसूदन पेन्ना, स्वामी शिवध्यानमजी आणि डॉक्टर मनमुख गरोटे यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे गुंजन सहस्त्रबुद्धीनी हा संपूर्ण कार्यक्रम ऑनलाईन करण्यासाठी अथक मेहनत घेतली, तिचेही आभार. मंडळाच्या सर्व योग शिक्षकांचेही आभार आणि मुख्यत्वे करून सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार.